औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधू इच्छितो। राज्यात MPSC मार्फत महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजित गट ब सेवा पूर्व परीक्षा 2022 या परीक्षेची जाहिरात 23 जून 2022 रोजी प्रसिद्ध करण्यात आले। परंतु या पूर्व परीक्षेत उत्तीर्ण उमेदवारांची मुख्य परीक्षा तब्बल 1 वर्ष उशिरा म्हणजे ऑक्टोबर 2023 ला पार पडले। त्यानंतर मुख्य परीक्षेत उत्तीर्ण उमेदवारांची मैदानी चाचणी नियोजित वेळेपेक्षा 3 महिने उशिराने म्हणजे 2024 दरम्यान पार पडले। मैदानी चाचणी उत्तीर्ण उमेदवारांच्या मुलाखती ऑगस्ट पर्यंत घेण्यात आला असून उत्तीर्ण उमेदवारांची सर्वसाधारण निवड 1 ऑगस्ट 2024 रोजी जाहीर करण्यात आली। परंतु सर्वसाधारण निवड यादी जाहीर झाल्यानंतर 15 दिवसात MPSC कडून अंतिम निकाल जाहीर करणे अपेक्षित असताना सुद्धा आज 4 महिने लोटून या परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर करण्यात आलेला नाही। ही परीक्षा देणारे बहुतांश उमेदवार ग्रामीण आदिवासी भागातील गरीब कुटुंबातील असून आर्थिक व मानसिक तणावात आहेत। त्यामुळे पूर्वीच या परीक्षेच्या निकालात 2 वर्ष उशीर झालेला आहे। तरी MPSC कडून तातडीने अंतिम निकाल जाहीर करण्याची शासनाला विनंती करतो। श्रीमती मंजुळा गावित, रत्नागर गुट्टे, हरिश्चंद्र भोये, धर्मराम बाबा अत्राम, संजयजी मेश्राम, बाबूराव कदम उपस्थित आहे सर। घ्या ना, बोला बोला सर 6 फुटाचा आहे सर मी, बोला ना। धन्यवाद अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, मी उमरेड मतदारसंघामधून येत आहे, नागपूर जिल्हा 51 नंबर। मागच्या 24 मार्चला आमचे जे आमदार होते त्यांनी पक्षांतर करून त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली आणि आमदार निधी 24-25 चा 3,20,00,000 हे अजूनपर्यंत आमच्या मतदारसंघाला प्राप्त झालेला नाहीये। मी तुमचं ध्यान आकर्षित करू इच्छितो अध्यक्ष महोदय की आमदार स्थानिक विकास कार्यक्रमांतर्गत समर्पित अथवा अखर्चित राहिलेला निधी उपलब्ध करून देण्याबाबत मार्गदर्शन सूचना परिपत्र क्रमांक 1482 16 डिसेंबर 21 अन्वय हा निधी प्राप्त झाला पाहिजे। मी आधीच नमूद केलेलं आहे की मागच्या वर्षी 23-24 मध्ये पाणी टंचाईच्या मुद्द्यावरती एकही प्रस्ताव भिवापूर तालुक्यामध्ये झाला नाही। मग आम्ही पाणी कसं द्यावं? कमीत कमी हा निधी जर उपलब्ध झाला तर मला असं वाटतं की या गोष्टींवरती आम्ही खर्च करून ज्या आवश्यक बाबी आहेत ते आम्ही पूर्ण करू शकू। आणखी सुरेश धस, नाही सर, मला 1 मिनिट आणखी द्या प्लीज सर। सर, एक महत्वाचा मुद्दा आहे, मुद्दा वाचायला। महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय VP नायक साहेब यांच्या जन्मशताब्दी वर्ष 2013 मध्ये जाहीर केल्यानुसार नागपूर शहराचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब यांनी घोषणा केलेल्या बंजारा समाज या सभागृहाचा कामकाजाबाबत अजून काहीही प्रगती झाली नाही। मला असं वाटतं की आदरणीय VP नायक साहेबांचा एक मोठा काम आहे या महाराष्ट्रामध्ये सर, आणि 10 वर्षाच्या वरती ते मुख्यमंत्री राहिलेले आहे। त्यांच्या बाबत हा जो आदर आहे ते आपण व्यक्त करायला पाहिजे आणि हा जो कार्यक्रम आहे पुढच्या 5 वर्षामध्ये। बाबूराव कदम। धन्यवाद अध्यक्ष महोदय। बाबूराव कदम। अध्यक्ष महोदय, हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील लाईटचा प्रश्न गंभीर झालेला आहे। लाईट कमी दाबानं मिळत असल्यामुळे ट्रान्सफॉर्मर फेल होण्याचे प्रमाण अतिशय वाढलेले आहे। आम्हाला आज घडीला हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यात 50 तरी नवीन ट्रान्सफॉर्मर पाहिजे। हे देण्यासाठी आपण सरकारच्या वतीने सहकार्य करावं। त्याचबरोबर शेतकरी शेतमजूर रात्रंदिवस अंधारात शेतात काम करावे लागते। अशा वेळी साप चावल्याच्या घटना मोठ्या प्रमाणात आढळून येतात आणि
अशा परिस्थितीत आम्ही ज्यांच्याकडे भेटायला जातो आपण त्यांना काही मदत करू शकत नाही. जे नैसर्गिक आपत्तीमध्ये जसं वीज पडल्यावर त्यांना कुटुंबाला 4 लाख रुपये, पुरात वाहून गेला तर 4 लाख रुपये मदत शासनाच्या वतीनं दिली जाते. त्याच पद्धतीनं साप हा सुद्धा पुकारला. नैसर्गिक आपत्तीसारखंच आहे समजून याला साप चावल्यावर शेतमजूर आणि शेतकरी यांना मदत देण्यास, त्यांच्या कुटुंबियाला मदत देण्यासाठी मी आपल्या समोर हा प्रश्न उपस्थित करू इच्छितो आणि त्यांना मदत करावी. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, बऱ्याच शेतकऱ्यांचे ऊस जळाल्याचे प्रमाण वाढले आहे. अशा वेळी महावितरणकडून कुठल्याही परिस्थितीत मदत दिली जात नाही, परंतु साखर कारखाने त्या ऊसाला नेल्याच्या नंतर 20% कपात करून घेतात. एकतर त्यांचा पहिला ऊस जळालेला राहते, एकतर ऊसाची त्यांच्यात घट होते शेतकऱ्याची. 50-60 टन होणारा ऊस 30 टनावर येते आणि कारखाने त्याच्यातून 20% मायनस करतात वेट वजनामध्ये. तर कारखान्याला आपल्याकडून काय जे झाली ते मदत करा, परंतु शेतकऱ्याला कपात करू देऊ नका, एवढा मी या प्रसंगी सांगू इच्छितो. शांताराम मोरे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, शांताराम मोरे, राघवेंद्र पाटील, हे नंबर आहेत. मान्य अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावरनं या पवित्र सभागृहामध्ये मी माझा विषय मांडतोय. महाराष्ट्र शासनाचं लक्ष या आमच्या धुळे तालुक्याच्या मतदारसंघाच्या राज्यात कृषी विभागामार्फत शेतकरी बांधवांना सक्षम करण्यासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोखरा योजना सुरू झाली आणि योजनेच्या माध्यमातून ठिबक सिंचन, तुषार सिंचन म्हणजेच स्प्रिंकलर आणि शेततळ्यामध्ये अस्तरीकरण, अल्पभूधारक शेतकऱ्यांना पाण्यासाठी विहिरीची योजना, विहिरीला पाणी देण्यासाठी पाईपलाईनची योजना, पॉली हाऊस अशा विविध योजनांचा समावेश या पोखरा योजनेमध्ये आहे. राज्यातील पहिल्या टप्प्यात 16 जिल्ह्यांचा समावेश तिथं झाला. दुसऱ्या टप्प्यात 5 जिल्ह्यांच्या नावाने समावेश करण्यात आला असल्या आणि 7,000 शेतकऱ्यांना पात्र लोकांना तिथं लाभ मिळणार आहे. आणि माझी विनंती असणार आहे की धुळे जिल्ह्याचा सुद्धा समावेश, जेणेकरून आमचा धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघ हा कायम शोषित, पीडित आणि कायम दुष्काळी असा आमचा मतदारसंघ राहिलेला आहे आणि म्हणून त्या मतदारसंघासाठी या योजनेमध्ये समावेश व्हावा याची मी मागणी करतो. व तसेच सुलभाताई गायकवाड. एक मिनिट अध्यक्ष महोदय, एकच मिनिट फक्त. अक्कलपाडा धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्याला आधी या धरणाला 40 वर्ष पूर्ण व्हायला लागले अध्यक्ष महोदय, आणि 40 वर्षानंतर जरी हा अक्कलपाडा धरण पूर्ण झाला असेल तरी 100% क्षमतेने तो भरत नाही आणि तो अक्कलपाडाचा धरण 100% क्षमतेने भरला गेला पाहिजे याच्यासाठीचा प्रस्ताव आम्ही या शासनाला पाठवलेला आहे. डाव्या आणि उजव्या कालव्याला कॉन्क्रिटीकरणाचं, सिमेंट कॉन्क्रीटचं अस्तरीकरणाचा प्रस्ताव हा आम्ही शासनाला सादर करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये हे अस्तरीकरण मंजूर करून आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी तिथं लाभ मिळावा याच्यासाठीची विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या सुलभाताई गायकवाड. 8 वर्ष अध्यक्ष महोदय, 5 मिनिट. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावर मला बोलणं दिलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद. माझा 142 विधानसभा, तिसगाव नाका ते सिद्धार्थनगर ते काटेमानवली नाका यू टाईप रस्ता हा कल्याण रेल्वे स्टेशनकडे जाणारा रहदारीचा व वाहतुकीचा एकमेव रस्ता आहे. कल्याणपूर्वेतील वाढती लोकसंख्या तसेच कल्याणपूर्वेतील वेगाने विकसित होणारा भाग विचारात घेता भविष्यात कल्याण रेल्वे स्टेशनवर दररोज प्रवास करणाऱ्या नागरिकांचा विचार करता लवकरात लवकर या रस्त्याचे काम पूर्ण होणे आवश्यक आहे. या रस्ता रुंदीकरणामुळे हजारो मालमत्ता धारक बाधित होत आहेत. नुकसान होणाऱ्या नागरिकांवर देखील कोणताही अन्याय होणार नाही याबाबत लक्षात घेऊन तातडीने बाधित नागरिकांचे व पुनर्वसन करून रस्ता रुंदीकरण करण्याचे आदेश आपल्या माध्यमातून शासनाला द्यावात ही विनंती. तसेच अध्यक्ष महोदय, 1 मिनिट अध्यक्ष महोदय, तसेच शासनाने पायाभूत सुविधेसाठी आणि पाणी पुरवठा भरीत तुर्तीत केली असून माझ्या आपल्या मार्फत शासनाला अशी विनंती आहे की माझ्या मतदारसंघातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता पाणी पुरवठा भरीत तरतूद करून मोठे जलकुंभ तसेच नवीन पाईपलाईनसाठी तातडीची निधी उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच कल्याणपूर मतदारसंघात क्रीडा संकुलासाठी आरक्षित असलेल्या जागेवर गार्डन क्रीडा संकुल उभारण्यासाठी तातडीने निधी तरतूद करून द्यावी अशी विनंती करते आपणास. अध्यक्ष महोदय, मला हे 2 शब्द बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी आपले आभारी आहे. धन्यवाद. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या पाण्याच्या नवीन पर्याय स्तोत्राबाबत नवी मुंबई शहर हे विकसित शहर म्हणून नावारूपाला आलं आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे पाण्याचे नवीन स्तोत्र शोधणे व निर्माण करणे एकमेव महत्त्वाचे काम आहे. नवी मुंबई हे वेगाने विकसित होणारे शहर असल्याने त्यासाठी पाण्याची मागणी वाढत आहे. सद्यस्थिती नवी मुंबई शहराची वाढती लोकसंख्येप्रमाणेच वाढणे, पंतप्रधान आवास योजनेतून सिडको निर्मिती, जुन्या इमारतीचे पूर्ण बांधणी, गावठण परिसर, मोठ्या प्रमाणात होणारी बांधकामं व MIDC क्षेत्रात वाढणारी झोपडपट्टी, औद्योगिक क्षेत्रातील जागेवर निर्माण होणारा टोले जंगल, निवासी इमारती यासाठी अतिरिक्त पाणी लागत असणे, भविष्यात पाण्याची वाढती गरज असणे, नवी मुंबईकरांना मोरबे धरणातून होणारा पाणीसाठा कमी पडतो. यासाठी महानगरपालिकेने अतिरिक्त पाण्याचं स्तोत्र निर्माण करण्यासाठी लक्ष केंद्रित करणे गरजेचे असणे, भविष्यात वाढत्या शहराची तहान भागवण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेने प्रयत्न करणे, त्यासाठी महानगरपालिकेचे रायगड जिल्ह्यातील टाटा बोईसर पॉवर मीरा हायड्रो इलेक्ट्रॉनिक्स प्रकल्पातून अंबा व कुंडलिका नदीतून वाहून जाणारे 800 MLD पाणी मोरबे धरणातून भोकरपाडा जलशुद्धी केंद्रापर्यंत खेचून आणण्याची योजना असणे, 800 MLD पाणी साठवण्यासाठी महानगरपालिकेकडे पर्यायी स्टोरेज व्यवस्था असणे, एवढे पाणी साठवण्याची क्षमता भोकरपाडा जलशुद्धी केंद्रामध्ये असणे, तांत्रिकदृष्ट्या भोकरपाडा जलशुद्धी केंद्र यासाठी सक्षम असणे, तसेच रायगड जिल्ह्यातील टाटा पॉवर मीरा हायड्रो इलेक्ट्रॉनिक्स प्रकल्पाचे पाणी मोरबे धरणामध्ये पाईप लाईनद्वारे आणणे ठरवणे, याकरता नवी मुंबईसाठी पाण्याचे नवीन पर्याय स्तोत्र करण्याची तातडीने कारवाई करणे व शासनाच्या हे निदर्शनास आणून देत आहे. धन्यवाद. सुरेशजी धस. नाही हो, मला मागा झापलं होतं, तिथं उभा राहू नको मग. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे बीड जिल्ह्यातील जिजाऊ मल्टीस्टेट, ज्ञानराधा मल्टीस्टेट, साईराम मल्टीस्टेट, मातोश्री राजधानी मल्टीस्टेट, मराठवाडा अर्बन माजलगाव या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकांनी अध्यक्ष महोदय जवळपास 5,500 कोटी रुपयाच्या ठेवी ह्या ठेवीदारांच्या बुडवलेल्या आहेत. यांच्यावरती गुन्हे दाखल झाले आहेत, हे जेलमध्ये गेलेत. परंतु माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादांना या ठिकाणी मी विनंती करतो, फायनान्स त्यांच्याकडेच राहणार आहे, त्याच्यामुळे त्यांनाही विनंती करतो की दादा, मराठवाड्यातील संपूर्ण ठेवीदारांची संख्या 16 लाख आहे. बीड जिल्ह्यातील एकूण संख्या 1,26,000 आहे अध्यक्ष महोदय, आणि मृत्युमुखी ह्या बँकांच्या ठेवीमुळं 26 लोक आतापर्यंत गेलेले आहेत. आणि या 5,500 कोटी पैकी दादा 3,700 कोटी ठेवी फक्त ज्ञानराधाच्या आहेत. आणि हे ज्ञानराधा कोण? रणजित सिंह नाईक निंबाळकरांचा तो दुधाचा प्लांट सुद्धा यांनीच विकत घेतला. याच्या बायकोला 36 बॉडीगार्ड असायचे, 36 बॉडीगार्ड शॉर्ट अजून पुढं माग. तर हे 5,500 कोटी दादा, मला माहिती आहे की मल्टीस्टेटचं रजिस्ट्रेशन राज्याचं नाही, तर केंद्र सरकार एकच मिनिट, केंद्र सरकारकडं माननीय अमितभाई शहा यांना बोलून यातला काहीतरी मार्ग काढावा, नाहीतर अनेक लोक मृत्युमुखी पडतील, या बाबतीतला निर्णय करावा. अध्यक्ष महोदय, दुसरा माझा एकच औचित्य आहे ना. बालाजी. अध्यक्ष महोदय, माझ्या जिल्ह्यामधील नांदेड जिल्हा या नांदेड उत्तर मतदारसंघातला एक सिंचनचा विभागाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. आणि सिंचन विभाग शेतकऱ्या बंधूला जे अडचणी येत आहेत अध्यक्ष महोदय, आणि बागायत खूप मोठी आहे माझ्या उत्तर मतदारसंघामध्ये, आणि केळीचं प्रमाण, ऊसाचं प्रमाण, भाजीपाला हे असं बागायत आहे अध्यक्ष महोदय. तर सिंचनचा खूप अडचण आहे. 30-40 वर्षापासून कॅलनची दुरुस्ती झाली नाही अध्यक्ष महोदय, आणि खोलीकरण झालं नाही. याच्यामुळे जे पाणी उलथून शेतकऱ्याचं नुकसान होते अध्यक्ष महोदय. त्यासाठी मला शासनाला विनंती करायची की याला जे सिंचन विभागाला आदेश देऊन तात्काळ याची पाहणी करून अध्यक्ष महोदय मी काय मला इकडे लक्ष द्या जरा, प्रश्न गांभीर्य आहे असे अध्यक्ष महोदय. त्यामुळे मला सिंचनचा प्रश्न विभाग मोठा आहे
त्यासाठी मला विनंती करते शासनाला की कॅलनचं खोलीकरण करून शेतकऱ्या बंधूंचं नुकसान होणार नाही यासाठी मला अधिकाऱ्याला या विभागाच्या शासनाने आदेश देण्यात यावे की याची पाहणी करून जास्तीत जास्त या भागाला माझ्या उत्तर मतदारसंघाला सिंचनसाठी निधी उपलब्ध करून द्यावा. दुसरा अध्यक्ष महोदय, नांदेड संचेती शहर साहेब. महापालिकेचा शहरातला विषय अध्यक्ष महोदय, संचेती साहेब, शहरामध्ये त्याला वाहतूक खूप वर्दळ होत आहे अध्यक्ष महोदय, आणि औरंगाबाद ते हैदराबाद जाणारा शहरातून रस्ता आहे. त्यासाठी जाण्यासाठी जे अध्यक्ष महोदय 1 तास लागते अध्यक्ष महोदय. त्यासाठी शासनाला मला विनंती करायची की माझ्या रॉज कॉर्नर ते वजीराबाद चौक हे 2 किलोमीटर रस्ता आहे. त्यासाठी उडान पूल नाही तर यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा संचेती साहेब. शासनाने विनंती करतो. अध्यक्ष महोदय, या देशामध्ये 25 जून 1975 रोजी लोकशाहीला काळिमा फासणारी घटना आणीबाणीची परिस्थिती लागू झाली आणि त्या काळामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी यांना स्थानबद्ध करण्यात आलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सर्व स्वयंसेवक हे सुद्धा स्थानबद्ध करण्यात आले. 1975 ते 1977 मार्च पर्यंत या सर्व आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये अनेक लोक तुरुंगात होते. त्यामध्ये आमचे पिताश्री, आमचे काका, आम्ही सर्व जेलमध्ये राहिलो. आणि जेव्हा आणीबाणी उठली साहेब, शेवट घ्या ना. झाल्यानंतर त्यावेळेस औचित्याच्या मुद्द्यावर घ्यायचं ना आपल्याला. त्यावेळेस अनेक राज्यांमध्ये या सर्व आणीबाणीमध्ये औचित्याचा आतमध्ये वाचा ना गेलेल्या साहेब. लोकांना 30,000 असं मानधन देण्यात येत होतं. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान या सरकारने 77 पासून त्यांना 30,000 रुपये आणि घ्या. स्वातंत्र्य संग्राम सैनिकांच्या सवलती देण्याचं काम केलं. तर अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ ऑर्डर असा आहे की आता औचित्याच्या मुद्द्यावर या ठिकाणी आपण सदस्यांचे काही औचित्याचे मुद्दे मांडायला संधी दिलेली आहे. औचित्याचे मुद्दे म्हणजे भाषण नाही, हो हो. आणि औचित्याचे मुद्दे हे फक्त आपण लिखित स्वरूपामध्ये दिलेले असतात, ते वाचून दाखवायचे असतात. पण सन्मान्य ठीक सदस्य आहे साहेब. 1975 ते 80च्या कालखंडात काशीनाथ भाषण दाते. करतायत. त्यामुळे ते नोंद कुठल्याही घेतली. झालं. काशीनाथ दाते. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी सार्वजनिक आणि अतिशय महत्वाच्या व गंभीर बाबीवर औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्या मार्फत शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. माझ्या मतदारसंघातील पळशी तालुका, पारनेर जिल्हा, अहिल्यानगर येथील शासकीय आश्रमशाळेत ग्रामीण भागातील मागासलेल्या आदिवासी मुलं मुलींसाठी निवासी आश्रमशाळा सुरू असणे, येथे 10वी पर्यंत 326 मुलं मुली शिक्षण घेत असणे, या आश्रमशाळेत 2-3 दिवस पाणीच येत नसणे, फिल्टरचे पाणी न मिळणे, मुलांना खाण्यासाठी आलेले केळी, बटाटा, वांगी, फ्लावर खराब झाल्याचे उघडकीस येणे, हौदामधील पाण्यात किडे आढळणे, सभागृहाची वेळ 10:50 पर्यंत करण्यात आलेली. भाजी व भातात आळी आढळणे, मसाले एक्सपायरी झालेले असणे, त्यामुळे आश्रम शाळेतील मुला मुलींचे आरोग्य धोक्यात येणे, 10वीच्या व इतर वर्गाच्या परीक्षा 2 महिन्यावर आल्या असल्या तरी अद्याप गणिताचे व इतर विषयांचे पाठ शिकवले जात नसल्याचे निदर्शनास येणे, त्यामुळे या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता ढासळलेली असणे, या आश्रमशाळेच्या आवारात बाहेरचे पुरुष कामगार राहत असणे व त्या आश्रमशाळेतील CCTV नसल्याने मुलींच्या सुरक्षेचा विषय गंभीर प्रश्न निर्माण झालेला असणे, अशा प्रकारे येथे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांकडे अधिकाऱ्यांसह येथील मुख्याध्यापिका व शिक्षकांचेही दुर्लक्ष असणे, त्यामुळे शासनाने या आश्रमशाळेची चौकशी करून दोषी विरोधात कडक कारवाई करण्यात यावी व या आश्रमशाळेतील मुलामुलींसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपणास करीत आहे. विशेषतः पालकांच्या तक्रारीनंतर पाटील या साहेब. मुख्याध्यापिकेची बदली झाली असताना पुन्हा काही दिवसातच त्या पुन्हा त्या ठिकाणी रुजू झाल्या आणि मागचे पाढे 50 चालू झालेले आहेत. याची गंभीर चौकशी करावी. पाटील बाबस. महेश सावंत. अध्यक्ष महोदय, धन्यवाद.
मुंबईचे मूळ मालक कोळी अध्यक्ष महाराज, माझ्या मतदारसंघात माहीम मतदारसंघामध्ये कोळी बांधव खूप आहेत आणि त्यांचा एकच जिव्हाळ्याचा उत्सव आहे होळी सण. या होळी सण रात्री 8च्या नंतर चालू होतो. त्यांना विशेष बाब म्हणून थोडा लाऊडस्पीकरचा परमिशन द्यावा अशी विनंती या औचित्याच्या मुद्द्याने करतो. दुसरं फक्त एकच की माजी आमदार माननीय सदा सरवणकर यांनी 2 वर्षापूर्वी साहेब माझ्यावरती बंदूक रोखली होती आणि गोळीबार केला होता, परंतु आज तगाय त्याच्यावरती कुठलीही कारवाई झाली नाही. आमदारांना स्वरक्षणासाठी रिव्हॉल्वर देत असतात आणि त्याचा दुरुपयोग माझ्यावरती त्यांनी केलेला आहे. साहेब, सन्माननीय सदस्य म्हणून तुम्हाला विनंती करतो त्यावरती लवकरात लवकर ऍक्शन व्हावी. डॉक्टर बाबासाहेब देशमुख. हा मुद्दा मांडण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला अंतःकरणपूर्वक आभार मानतो. अध्यक्ष महाराज, मागील सरकारने हिंद केसरी व महाराष्ट्र केसरींच्या मानधनात 6,000 पासून 13,000 पर्यंत वाढ केली, पण मागच्या एप्रिल पासून 7 हिंद केसरी आणि 20 महाराष्ट्र केसरीचं मानधन मिळालेलं नाही. तर मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की 7 हिंद केसरी आणि 20 महाराष्ट्र केसरीचं मानधन लवकरात लवकर देण्यात यावं. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. अभिमन्यू पवार. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन 1993 साली झालेल्या प्रलयंकारी भूकंपात औसा विधानसभा मतदारसंघातील किल्लारी व परिसरातील गावातील घरे जमीनदोस्त झाली. किल्लारी गावच्या शिवशेजारी असलेल्या कारला व कुमटा या गावातील घरांना मोठ्या प्रमाणात तडे गेली होती. फक्त जीवितहानी झाली नाही, याच एका कारणामुळे गावचे पुनर्वसन तत्कालीन शासनाने केले नाही. त्यानंतर 2007 मध्ये झालेल्या भूकंपात कारला व कुमटा गावातील घरांना मोठ्या प्रमाणात तडे गेले. घरे राहण्यासाठी धोकादायक असल्याचा अहवाल शासन नियुक्त तज्ञ समितीने केला. त्यानुसार कारला व कुमटा गावच्या पुनर्वसनाचा प्रस्ताव निधीसह मंजुरीसाठी जिल्हाधिकारी लातूर यांनी शासनास सादर केलेला आहे. सदरील प्रस्तावास मंजुरी देण्याचे आश्वासन 2020च्या तत्कालीन भूकंप पुनर्वसन मंत्र्यांनी विधानसभेत अधिवेशनामध्ये दिलेले आहे, तरी सुद्धा अजून कारवाई होत नाही. अध्यक्ष महोदय, भूकंप पुनर्वसन तसेच ब व क वर्गवारीच्या वांगजी मसलगा सारणीसह सर्व गावातील भूकंपामुळे तत्कालीन परिस्थितीत नागरिकांना भूकंपाच्या भीतीपोटी गावाशेजारी खासगी जमिनीत तोंडी व 100 रुपयाच्या बॉन्डद्वारे प्लॉटवर खरेदी करून गायरान गावठाण पक्की घरे बांधली आहेत. सदरील भूकंपग्रस्त भागातील भोगवाट्यातील घरे नियमित करण्याबाबत विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या अध्यक्षतेखाली समितीने शासनास शिफारस केली होती. त्याबाबत शासनाने मान्यता दिली नाही. भूकंपग्रस्त भागातील एक मिनिट त्याबाबत धन्यवाद अध्यक्ष महोदय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघातील बोला तालुका कारंजा भूकंपग्रस्त भागातील पुनर्वसित गावातील रस्ते, नाली आदीसह मूलभूत विकासाचा मोठ्या प्रमाणात अनुशेष आहे. भूकंपग्रस्त औसा व उमरगा विधानसभा मतदारसंघातील गावासाठी कोयना भूकंपाच्या धर्तीवर मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केलेली आहे. त्या समितीमध्ये आमचाही समावेश व्हावा ही माझी मागणी आहे. भूकंपग्रस्त गडीबाधित नागरिकांना भूकंपग्रस्त प्रमाणपत्र वितरित करण्याबाबत जिल्हाधिकारी लातूर यांनी सादर केलेल्या प्रस्ताव मांडण्यासाठी शासन स्तरावर अद्यापही काही निर्णय झाला नाही. निलंगा तालुक्यातील हातुरी बुद्रुक, हातुरी खुर्द येथील नागरिकांना सुरक्षेसाठी पत्र्याच्या शेड बांधण्यासाठी करण्यासाठी मंजुरी निधी उपलब्ध करून दिले नाही. एक सेकंद अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील कारंजा तालुक्यातील सेवगाव लवणे या गावामध्ये 21 जुलै या दिवशी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे त्या परिसरातील सर्व शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्या गावामध्ये एकंदरीत 577 शेतकरी आहेत, परंतु प्रशासनाने फक्त 244 खातेदारांचं आणि शेतकऱ्यांचं पंचनामा केले आणि त्यांचेच प्रस्ताव पाठवले. माझं या सर्व गावकऱ्यांचं म्हणणं आहे की त्या गावातील ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, त्यांनी घरी बसून पंचनामे केले आणि उर्वरित जवळपास 200 शेतकरी हे नुकसान भरपाईपासून वंचित आहेत. नुकसान भरपाईपासून वंचित ठेवणाऱ्या या सर्व अधिकाऱ्यांवर चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी मी आपल्या माध्यमातून सरकारकडे खोसकर बद्दल अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये वैतरणा धरणातलं पाणी मुकण्या धरणात टाकून आणि त्या ठिकाणी 1 TMC पाणी मराठवाड्यात द्यायचे. त्याच्या मोबदल्यामध्ये शेतकऱ्यांना 1550 एकर जागा परत द्यायची. अध्यक्ष महोदय, 25 वर्षापासून ते काम रखडलं होतं, परंतु मी मध्यस्थी करून ते काम आज मार्गी लावलं, ते काम चालू झालेलं आहे.
परंतु जोपर्यंत ते शेतकऱ्याच्या नावावरती काम जमीन होत नाही तोपर्यंत ते काम चालू होणार नाही. माझी विनंती आहे का लवकरात लवकर अजितदादांनी ते मध्यस्थी करून ते काम मार्गी लावले. त्याचं 100 कोटीचं टेंडर पण झाले, अर्ध काम चालू आहे. पण जोपर्यंत नावावर जागा होत नाही तोपर्यंत ते काम या ठिकाणी पाणी मुकण्या धरणं पाडून मराठवाड्याला देऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात कळमुस्ते धरण 550 कोटीचं मंजूर आहे, परंतु निधी नसल्यामुळं ते वळून निवडणं आहे. त्याला लवकरात लवकर निधी मंजूर करून दिली तर 100% ते काम मार्गी लावून रामदास अध्यक्ष महोदय, मला बोलून दिल्याबद्दल आभारी. अध्यक्ष महोदय, मी रामदास मसराम, आरमोर विधानसभा क्षेत्र राज्य औचित्याच्या मुद्द्यावर बोलतो आहे. राज्यात प्रशिक्षणार्थी उमेदवारांना रोजगाराच्या दृष्टीनं कायमस्वरूपी नोकरीवर घेण्याबाबत राज्यात युवकाच्या कौशल्यांना चालना देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली. त्यामध्ये अनेक उमेदवारांनी प्रशिक्षणात सहभाग घेतला व ते काम योग्य पद्धतीने करतही आहेत. परंतु एवढ्या निष्ठेने काम करून सुद्धा त्यांचे विद्यावेतन वेळेवर मिळत नाही आहे. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व तत्कालीन उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आश्वासन दिलं होतं की त्या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नोकरीत किंवा रोजगार उपलब्ध करून देऊ. परंतु तसे होताना अद्यापही दिसत नाही. तरी त्या प्रशिक्षणार्थ्यांना रोजगाराच्या दृष्टीनं कायमस्वरूपी नोकरीवर घेण्यात यावं अशी मी सभागृहात औचित्याच्या मुद्द्याच्या द्वारे मागणी करतो आहे. माझा दुसरा मुद्दा एकच साहेब. माननीय अध्यक्ष महोदय, 15 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णय काढून SCBC मधील म्हणजेच मराठा समाजातील मुलांना 8 लाख उत्पन्न मर्यादा काढून त्या ठिकाणी नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र सादर केल्यानंतर सदर समाजातील मुलांना उच्च शिक्षण व व्यावसायिक शिक्षण फ्री करण्यात आले. त्याबद्दल शासनाचे अभिनंदन. परंतु त्याच दिवशी विधानसभा आचारसंहिता लागल्यामुळे घेण्यात आलेले शासन निर्णय निवडणूक आयोगाने स्थगित दिल्यामुळे सदर समाजातील मुलांना उच्च शिक्षित व व्यावसायिक शिक्षण फी माफी सदर शासन निर्णयानुसार घेता आली नाही. त्यामुळे पुन्हा एकदा सदरचा SCBC मधील मुलांना नॉन क्रिमिलियर मधील मुलांना नॉन प्रमाणपत्र सादर करून फी माफीचा शासन निर्णय लागू करण्यात यावा. म्हणजे SCBC म्हणजेच मराठा समाजातील मुलांना शिक्षणाची संधी उपलब्ध होईल व शिक्षण फ्री मिळेल. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, माझ्या विधानसभा क्षेत्रातील पूर्ग विभागातील व्हिडिओकॉन अतिथी व SG केमिकल वसाहतीमधील जवळपास 15 इमारतींच्या विजेचा कनेक्शन दिनांक 25/11/2024 पासून महानगरपालिकेच्या बोगड कारभारामुळे अदानी कंपनीच्या मार्फत कट केले आहे. याबाबत मी स्वतः अदानी कंपनी व महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांच्या समवेत बैठक घेतली होती. सदर बैठकीमध्ये महानगरपालिकेने 8 दिवसात विजेचे बिल भरणार असल्याचे कबूल केले होते. त्यापैकी 35 लाख BMC ने भरलेले आहेत असे समजत, पण 14 लाख भरवायचे बाकी आहे. सदरू इमारतीच्या विजेचे कनेक्शन नसल्यामुळे तेथील स्थानिक नागरिकांना अनेक समस्यांच्या समोर जावे लागत आहे. सदर प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सभागृहाची नियमित बैठक सकाळी 11 वाजता पुन्हा भरेल.
माननीय अध्यक्ष महोदय, जय महाराष्ट्र. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016च्या कलम 136च्या पोट कलम 2 अन्वये श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ मुंबई यांचा सन 2022-23चा या वर्षाचा वार्षिक अहवाल तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर यांचा सन 2022-23 या वर्षाचा 19वा वार्षिक अहवाल तसेच गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली यांचा सन 2022-23चा या वर्षाचा वार्षिक अहवाल तसेच डॉक्टर होमी भाभा स्टेट युनिव्हर्सिटी मुंबई यांचा सन 2019-20 ते सन 2023-24 या वर्षांचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेक अधिनियम 1997 मधील कलम 83(2) अन्वये कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय यांचा सन 2021-2022 व सन 2022-2023 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय विद्यापीठ अधिनियम 1997च्या कलम 82च्या पोट कलम 2 अन्वये तसेच कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेक यांचे सन 2023-24 या वर्षाचे वार्षिक लेखे सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अधिनियम 1989च्या कलम 28च्या पोट कलम 3 अन्वये तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांचा सन 2023-24 या वर्षाचा 34वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था प्रवेश व शुल्क यांचे विनियमन अधिनियम 2015च्या 18 व 19 अन्वये तसेच शुल्क नियामक प्राधिकरण यांचा सन 2017-18 ते सन 2020-21 या वर्षाचे वार्षिक अहवाल व लेखापरीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास अधिनियम 1976च्या कलम 39च्या पोट कलम 4 अन्वये महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण मुंबई यांचा सन 2021-22चा या वर्षाचा वार्षिक लेखा आणि स्वतंत्र लेखापरीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग अधिनियम 2005च्या कलम 15 अन्वये महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग यांचा सन 2023-24चा या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास अधिनियम 1971च्या कलम 3(p)च्या पोट कलम 4 अन्वये झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण बृहन्मुंबई यांचा सन 2022-23 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. वार्षिक लेखा अहवाल आणि स्वतंत्र लेखापरीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर वार्षिक लेखा अहवाल आणि स्वतंत्र लेखापरीक्षण अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य कोषीय उत्तरदायित्व अर्थसंकल्पीय व्यवस्थापन अधिनियम 2005च्या कलम 6(1) नुसार सन 2024-25च्या अर्थसंकल्प संदर्भात जमा व खर्चाच्या अर्ध वार्षिक आढाव्याचे निष्कर्ष दर्शवणारे विवरणपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवित आहे. विवरणपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचे एक
सन 2023-24 या वर्षाचा विनियोजन लेखा अहवाल आणि 2 सन 2023-24 या वर्षाचा वित्तीय लेखा अहवाल खंड 1 व खंड 2 तसेच 3 महाराष्ट्रातील सार्वजनिक आरोग्य पायाभूत सुविधा आणि आरोग्य सेवांचे व्यवस्थापन यावरील संपादनुक लेखापरीक्षा अहवाल सभागृहासमोर ठेवतो. लेखापरीक्षा अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. चला विधेयक घ्यायचं कोण आहे? विधेयक घ्या. पुरस्थापनार्थ विचार खंडशः विचार व संमत करणे सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ. ते काल झालं ना. महोदय, सन 2024 से विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. या विधेयकामध्ये विधी महाविद्यालय जे संभाजीनगरचं आहे त्याला पूर्वी विधी महाविद्यालय औरंगाबाद म्हटलं होतं. विधी महाविद्यालय छत्रपती संभाजी महाराज. हा प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 मांडण्यात अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे का? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024 हे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 मांडतो. सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 मांडण्यात आले. महोदय, सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. आता पहिली त्यांनी मांडलं होतं, आता विचारात लगेच घेतात. ते कंडोनेशन दिलंय का? कुठे दिलंय? काय तुम्ही? प्रस्ताव असा आहे. हो, तेच करतो. प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे. काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. महोदय, सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. विधेयक संमत झाले, एकमताने संमत झाले. प्रस्ताव सुरू करा. अंतिम सन्माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा अधिनियम 292
हा विरोधी पक्षाच्या वतीनं जो अंतिम आठवडा प्रस्ताव या ठिकाणी मांडला जातो त्याच्यावर मी माझे विचार व्यक्त करण्याकरता उभा आहे आणि त्याचबरोबर सत्ताधारी पक्षाच्या वतीनं नियम 293 अन्वये देखील प्रस्ताव जो मांडला गेलेला आहे. मला असं वाटतं की हे दोन्ही प्रस्तावावर आपण आता एकत्रित चर्चा करतोय. नाही एकाच प्रस्तावावर मग सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव लॅप झाला. मला हेच रेकॉर्डवर मुद्दामून अध्यक्ष महोदय आणायचं होतं. विरोधी पक्षाच्या प्रस्तावाला मी प्राधान्य दिलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय हे अधिवेशन विदर्भामध्ये होतंय म्हणजे आपल्या राज्याच्या उपराजधानीमध्ये नागपूरमध्ये होतंय. सर्वसाधारणपणे नागपूर कराराप्रमाणे वर्षातलं 3 अधिवेशनापैकी एक अधिवेशन आपण नागपूरला घ्यायचं मान्य केलेलं आहे आणि त्याप्रमाणे हे अधिवेशन या ठिकाणी होतंय. साधारणपणे आज हे विदर्भामध्ये अधिवेशन घेण्याच्या पाठीमागची धारणा भूमिका आणि वैदर्भीय जनतेची अपेक्षा अशी असते की विदर्भामध्ये अधिवेशन झाल्यानंतर साधारणपणे विदर्भातला जो कास्तकार आहे शेतकरी आहे विदर्भातली जी जनता आहे त्यांच्या प्रश्नाला वाचा फुटली जावी. त्यांच्या विकासाच्या दृष्टीनं या ठिकाणी अधिक प्राधान्याने चर्चा व्हावी. त्यांना जो काय आपल्यावर सातत्यानं अन्याय होतो असं वाटतं आपला बॅकलॉग अजून आहे असं वाटतं. तो बॅकलॉग कमी किती झाला तो बॅकलॉग भरून निघाला की नाही निघाला. इंडेक्स प्रमाणे विद्यमान इंडेक्स हा राज्य जिल्हा तालुका याच्यावर किती प्रमाणामध्ये आला याचं कधीतरी मूल्यमापन या सभागृहाच्या माध्यमातून व्हावं आणि विदर्भाच्या जनतेमध्ये अशा पद्धतीचा विश्वास निर्माण व्हावा की आम्ही तुम्हाला सरकार म्हणून न्याय देतो आहोत. आम्ही तुम्हाला दुर्लक्षित करत नाही आहोत. आम्ही तुमचे अधिकाधिक प्रश्न प्राधान्याने सोडवण्याचा प्रयत्न करतो आहोत. अशा प्रकारचा एक संदेश या सभागृहाच्या माध्यमातून विदर्भाच्या जनतेमध्ये आणि पर्यायाने महाराष्ट्रामध्ये जाणं अपेक्षित असतं आणि म्हणून हे विदर्भामध्ये अधिवेशन आपण वर्षातून एक घेतो. अध्यक्ष महोदय आपण देखील याच भागातले विदर्भातले जात बुलढाणा विदर्भामध्ये येतो ना विदर्भातले जात अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय आपण फक्त आता आम्ही बोलल्यानंतर काही माझे सन्मान्य सदस्य कदाचित मी काय कोणावर आक्षेप घेत नाही माझ्या भाषणामध्ये अडथळे आणतील ते मला रोखण्याचा प्रयत्न करतील परंतु इथं आपण आपल्या मनाला एक प्रश्न विचारला पाहिजे. आमचे मित्र आकाशजी फुंडकर मंत्री झाल्यानंतर भेटतील असं वाटलं होतं कारण भाऊसाहेब फुंडकर आणि आमचे संबंध त्यांना माहित आहेत ते नेहमी भेटतात पण जरा मंत्री झाल्यामुळे भलतेच खुश आहेत. असो तुमच्या खुशीमध्ये मी समाधानी आहे. नाही आनंद आहे मला मनापासून आनंद आहे. अर्थात त्यांना सुद्धा ते थोडं स्वप्नच पडल्यासारखं आहे खरं सांगायला गेलं तर. मी आणि मंत्रिमंडळामध्ये आणि तो डायरेक्ट कॅबिनेट पण हरकत नाही. वडिलांची पूर्वपुण्याई तुमच्या वाट्याला आली याचा आम्हाला आनंदच आहे. नक्की आनंद आहे. आणि म्हणून हे विदर्भामध्ये अधिवेशन झालं असताना अध्यक्ष महोदय या अधिवेशनाच्या माध्यमातून मी ज्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या विशेष करून विदर्भातल्या जनतेच्या ज्या अपेक्षा व्यक्त केल्या या अपेक्षांना आपण न्याय देऊ शकलो का अध्यक्ष महोदय. आज 6वा दिवस अधिवेशनाचा आहे. माझ्या माहितीप्रमाणे मी पहिल्या मिनिटापासून हजर आहे. 6व्या दिवसामध्ये सभागृहामधला एकही मिनिट वेळ हा विरोधी पक्षांनी सभागृह बंद पाडून वाया घालवला नाही. पण या 6 दिवसाच्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आम्ही विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या अडचणींबद्दल किती चर्चा केली. विदर्भामध्ये येऊ घातलेल्या उद्योगधंद्याबद्दल आम्ही किती चर्चा केली. आम्ही कायदा आणि सुव्यवस्था याबद्दल किती चर्चा केली. आम्ही संत्रा असेल त्या ठिकाणी कापूस असेल सोयाबीन असेल कांदा असेल कोकणातला आंबा असेल किंवा काजू असेल जो शेतकऱ्यांच्या जीवना मरणाचा प्रश्न आहे मासेमारी असेल याच्यावर आम्ही जरी विदर्भात असलं तरी सुद्धा आम्हाला आमचे विषय मांडायलाच पाहिजेत आणि म्हणून याच्यावर आम्ही किती चर्चा केली. अध्यक्ष महोदय ह्याचं जर आपण उत्तर विचारलं तर काही चर्चा नाही. आज राज्यामध्ये 42 मंत्री आहेत. 42 अध्यक्ष महोदय 42 मंत्री. अधिवेशन 16 तारखेला सुरू झालं. 39 मंत्र्यांनी शपथ घेतली. दादा
घटनात्मक दृष्ट्या फक्त आज राज्यामध्ये एकच मंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री फक्त मंत्री आहेत. तुम्ही सगळे मंत्री हे बिनकामाचे मंत्री आहात आणि बिनकामाचे मंत्री म्हणून संपूर्ण देशामध्ये तुमच्या या विक्रमाची नोंद झाली, त्याबद्दल मी तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. बिनखाताचे दावा, सॉरी कामाचे नाही, तुम्ही कामाचेच आहात. बांधकाम खाता आलं तर कोकणाचं नक्की भलं कराल, पुन्हा विचार करा तुम्ही, कारण त्यावेळेला तुम्ही खूप मदत केली आहे. केली ती मी सभागृहात समोर पटलावर सांगतो, कधी मी लपवून ठेवत नाही, जे आहे ते आहे. आणि म्हणून तुम्ही बिन खात्याचे मंत्री, पण जाऊ द्या, मनातल्या मनात बाकी सरकारी सोयी सुविधा तुम्हाला मिळत आहेत, त्यामुळे तुम्ही खुश आहात, याच्या तुमच्या आनंदामध्ये आम्ही आहोत. पण जनतेच्या पदरात काय पडलं हा प्रश्न तुम्ही विचारा. अध्यक्ष महोदय, हे सरकार सत्तेवर आल्यापासून म्हणजे मागच्या वेळेला आणि आता 1 जुलै 2022 ते 31 डिसेंबर 2022 पर्यंत या विदर्भामध्ये 1505 लोकांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, 1 जानेवारी 2023 ते 31 डिसेंबर 2023 2900 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, 1 जानेवारी 2024 ते कालच्या 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत 2335 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. याचा अर्थ जवळजवळ 7000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. 7000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. ह्या आत्महत्येचं प्रमाण किंवा आत्महत्येचा प्रकार किंवा आत्महत्या होण्याचं केवळ हे सरकारच्याच कारकिर्दीत झालं अशा पद्धतीचा मी आरोप करणार नाही, अजिबात करणार नाही. परंतु सरकार म्हणून ज्या वेळेला आपण सत्तेवर येतो त्यावेळेला आपण महाराष्ट्राच्या जनतेला उद्देशून राज्यपाल महोदयांच्या भाषणाच्या माध्यमाच्या द्वारे किंवा अर्थसंकल्पाच्या द्वारे आपण त्या ठिकाणी असा संदेश पाठवत असतो की हे आमचं सरकार सत्तेवर आल्यामुळं आता आम्ही हा भाग आत्महत्या मुक्त करू. मुक्त करणं थोडं अवघड काम झालेला आहे, प्रयत्न होतात, पण तरी देखील 7000 आत्महत्या होणं मला वाटतं या राज्यकर्त्यांच्या कारकिर्दीतला आणि या महाराष्ट्रातल्या इतिहासातला सगळ्यात मोठा विक्रम आहे असं म्हटलं तर अध्यक्ष महोदय ठरणार या ठिकाणी वावगं ठरणार नाही. अध्यक्ष महोदय, शेतकरी आत्महत्या मुक्त महाराष्ट्र करण्याची माननीय मुख्यमंत्र्यांची घोषणा ही कागदावरच झाली. दुष्काळग्रस्त भागाला शेतमालाला आम्ही रास्त भाव देऊ, एकंदरीत उत्पादक खर्चाच्या 1.5 आम्ही भाव देऊ. कुठे आहे अध्यक्ष महोदय, कुठे आहे एमएसपी आहे, कुठे एमएसपी? दुधाचे पडलेले भाव मध्यंतरी सरकारनं जाहीर केलं की आम्ही दुधाच्या पडलेल्या भावाला या ठिकाणी सुधारित करण्याकरता पर लिटर 10 रुपये आम्ही त्या ठिकाणी वाढीव देऊ. कुठे आहेत अध्यक्ष महोदय त्याचा वाढीव? तरी सुद्धा का शेतकरी आता या ठिकाणी शेतकऱ्यांना दुष्काळ अवकाळीमध्ये झालेल्या नुकसानाची मदत मिळालेली नाही. पीक विमा योजना, मला या सदनाचे सदस्य सुरेश अण्णा धस मला वाटतं आहेत की बाहेर आहेत मला माहित नाही. मी आज सकाळीच म्हणजे सेविंग वगैरे करताना काही मी भाषण ऐकत असतो, मी भाषण ऐकत होतो, योगायोगानं या सभागृहातले सदस्य सुरेश अण्णा धस यांचं भाषण मी ऐकलं. यांचं त्यांनी टीव्हीवर दिलेली मुलाखत मी ऐकली. त्यांनी सांगितलं की जवळजवळ 1000 पानांचा बंच मी या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादांच्याकडे नेऊन दिलाय, पुरावे नेऊन दिलेत. आणि त्यांनी सांगितलं की गेल्या 2.5-3 वर्षाच्या कालखंडामध्ये राज्याच्या शेती विभागाकडून करोडो रुपयाच्या विमा कंपन्यांच्या या सगळ्याच्या पोटभरणी करता म्हणून शेतकऱ्यांच्या पोटावर मारून हजारो कोटींचा भ्रष्टाचार झालाय. हे मी म्हणत नाही तर सत्ताधारी पक्षाचे सदस्य त्यांनी माननीय राज्याचे मुख्यमंत्र्यांच्याकडे दिलेल्या कागदाचा हवाला देऊन मी जेव्हा ऐकलं तेव्हा मी स्वतः शॉक झालो. त्यांनी बीड मधलं, त्यांनी संपूर्णपणे उस्मानाबाद मधलं, धाराशिव मधलं वगैरे काही उदाहरणं त्यांनी दिली, भूम परांडा वगैरे त्यांनी उल्लेख केला. मी शॉक झालो अध्यक्ष महोदय. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की सरकारी यंत्रणा वापरून, सरकारी अधिकार वापरून मंत्र्यांच्याच सहकारामुळं या ठिकाणी या विमा कंपन्यांची पोट भरून हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालाय. अध्यक्ष महोदय, हे सत्ताधारी पक्षाचे सदस्य म्हणतायत. हा विषय कधीतरी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या सगळ्या गोष्टीचं गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की 2014 ते 2019 मी तुम्हाला सभागृहात बघितलंय, अनेकांना पाठीशी घालण्याचं, अनेकांच्या गुन्ह्यावर पांघरून घालण्याचं, अनेकांच्या चुकांवर पांघरून घालण्याचं काम तुम्ही केलं. पण आता पुन्हा ते करू नका. प्रचंड असं तुम्हाला आता बहुमत आहे.
नाही तर एक दिवस हे सगळे गुन्हे जर तुम्ही पाठीशी घालत बसलात तर एक दिवस तुमच्याबद्दल म्हणावं लागेल कि राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते धोते. देवेंद्रजी, अशा पद्धतीनं चुकीच्या गोष्टींना जर तुम्ही पाठीशी घातलात तर कदाचित तुम्ही जी परवांच्या दिवशी एक काव्य केलं तसंच पद्धतीचं विडंबनात्मक काव्य तुमच्यावर करण्याची मात्र वेळ आणू नका. एवढंच मी या निमित्तानं सांगतो. कांद्याचे भाव पडले, कांद्याचा शेतकरी त्याचं त्यावेळेला आपण काय ते उठवतात ते बाहेरचं, आणि म्हणून त्याचं धोरण सातत्यानं बदलत आलं. वेळेवर कर्ज वाटप नाही, बँकांची सातत्यानं अडवणूक, कर्ज घेतलेला असलेला सिबिलची होणारी विचारणा, या सगळ्यामुळं शेतकरी हा नागवला गेलाय. आणि त्यातलाच शेतकरी सुद्धा तुमचा कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा अन्य या भागातला संत्रा उत्पादक असेल. या वेळेला मला नक्की माहित नाही, परंतु या वेळेला आम्ही जेव्हा रस्त्यानं जातो तेव्हा संत्री अतिशय सुंदर दिसतात, चांगल्या प्रकारची, नेहमीसारखी अशी सुकलेली चिमलेली वगैरे संत्री दिसत नाहीत. परंतु त्या संत्र्याला योग्य तो भाव सुद्धा या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि म्हणून इथं मी आपल्याला विनंती करतो की आपण सरकारनं आता या विषयामध्ये लक्ष देण्याची गरज आहे. की आत्महत्या त्या ठिकाणी कमी करण्याची 100% थांबणं अशा पद्धतीचा मी दावा करणार नाही, कारण हा वर्षानुवर्षीचा चालत आलेला विषय आहे. आणि म्हणून त्या आत्महत्या कमीत कमी कशा होतील याचा विचार अध्यक्ष महोदय सरकारनं करावा, अशा प्रकारची मी या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आपण इथं सांगतो की नेहमी विदर्भाचा बॅकलॉग भरून काढण्याकरता, विदर्भाच्या तरुणांना त्या ठिकाणी हाताला काम देण्याकरता, शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी करण्याकरता म्हणून आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग हे विदर्भ आणि थोडंसं मराठवाड्यामध्ये करतो आहोत असं सातत्यानं सांगितलं जातं. परंतु अध्यक्ष महोदय, आज काय परिस्थिती आहे राज्याची परिस्थिती ही आहे की देशामध्ये इज ऑफ डुईंग बिझनेस मध्ये जर बघितलं तर देशात आपलं राज्य हे 13व्या स्थानावर आहे, 13व्या नंबरला आहे. पहिल्या आणि दुसऱ्या नंबरच्या आम्ही गोष्टी करतो, परंतु 13व्या नंबर हा सरकारी आकडे मी तुम्हाला सांगतोय. शासनाच्या उदासीन धोरणामुळे गेल्या 2 वर्षामध्ये आपल्या राज्यातले जे अनेक येऊ घातलेले उद्योग हे आज गुजरात असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल यांच्यामध्ये गेले. आणि म्हणून ही दिवसागणिक राज्य, ह्या राज्यांचा आम्हाला हेवा, राज्यांबद्दल आम्हाला तिरस्कार किंवा त्यांच्या मनाबद्दल, त्या राज्यांबद्दल, त्यांच्या राज्यातल्या प्रगतीबद्दल आमच्या मनामध्ये कुठलाही दुस्वास नाही, आमच्या मनामध्ये कुठलाही त्या राज्याबद्दल द्वेष नाही. पण जे आमच्या ताटातलं आहे, जे आमच्या पुढ्यातलं आहे, आमच्या राज्यातली पोरं बाळ उपाशी आहेत आणि आम्ही जर दुसऱ्याला देण्यामध्ये आम्ही किती उदार राजे झालो, अशा प्रकारचा मोठेपणा कमवण्यापेक्षा, मिळवण्यापेक्षा त्या राज्याला उद्योग जाऊ द्या, त्या राज्याला स्वतंत्रपणे उद्योग उभे करू द्या. आमचे उभे राहत असलेले उद्योग तिकडे घालवताय, हे फार अन्यायकारक आहे. अध्यक्षामध्ये उदयम या योजनेखाली छोटे छोटे लघु उद्योगांची महाराष्ट्रामध्ये 9,86,330 उद्योगांची नोंद झाली अध्यक्ष महोदय. मात्र मराठवाड्यामध्ये 1,28,000 आणि 315 उद्योगाची नोंद झाली. याचा अर्थ मराठवाड्याला फक्त एकूण राज्याच्या या उद्योगामध्ये 13% नोंद झाली. अध्यक्ष महोदय, विदर्भामध्ये 1,39,471 या ठिकाणी उदयम ह्या योजनेखाली छोट्या छोट्या उद्योगांची नोंद झाली. याचा अर्थ विदर्भाला फक्त 14%च त्या ठिकाणी नोंद झाली. जे काही नवीन राज्यात उद्योग येत आहेत ते आजही मी सांगतो की तो माझा भाग जरी असला तरी मुंबई, पुणे, नाशिक या विकसित भागामध्ये जास्तीत जास्त हे उद्योग येत आहेत. कधी आम्ही या भागाचा या ठिकाणी उद्योगात भरभराट करणार, कमी या भागाला आम्ही कधी या ठिकाणी रोजगार देणार, याचा विचार सुद्धा आपण करण्याची गरज आहे. आणि त्याचबरोबर शहरांची प्रचंड अशा पद्धतीची वाढ होते आहे आणि म्हणून या भागामध्ये सुद्धा हे भाग जर मागासलेले पुढे यायला पाहिजे असतील तर आपण इथं या ठिकाणी हे उद्योग धंदे आणले पाहिजे. अध्यक्ष मध्ये आजही जर आपण रेकॉर्ड बघितला राज्याचा तर विदर्भ मराठवाडा हा औद्योगिक दृष्ट्या भरपूर मागे आहे, खरंच मागे आहे. हा मागे आहे, सातत्यानं मागे आहे अशा मध्ये म्हणण्याला काहीतरी इथं या ठिकाणी आधार आहे. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये आता मला 31वं वर्ष सुरू होत आहे, 30 वर्ष माझी पूर्ण झाली. कुठल्याही वर्षी सभागृहामध्ये आम्ही आलो आणि मिहान प्रकल्पाबद्दल चर्चा आम्ही ऐकली नाही असं एकही अधिवेशन नाही. आज सुद्धा मिहानचा गवगवा आम्ही खूप केला, पण त्या ठिकाणी आजही ज्या बेसिक फॅसिलिटीज असल्या पाहिजेत
त्या बेसिक फॅसिलिटी असल्या नसल्यामुळं इथं येणारे उद्योग कमी येत आहेत, उलट आलेले उद्योग पुन्हा बाहेर जात आहेत, याचा विचार केला पाहिजे. यवतमाळमध्ये जिल्हा खनिज अर्जाच्या दृष्टीने हा जिल्हा समृद्ध आहे, तिथं शेज निर्माण करण्याचं आश्वासन दिलं गेलं, काय झालं त्याचं सरकारने उत्तर दिलं पाहिजे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये पुंज लाईट म्हणून कंपनी मोठ्या प्रमाणामध्ये खनिकर्मासाठी जमीन देत आलेली आहे, त्याचे निकष काय आहेत, का त्या ठिकाणी हे सगळे प्रोजेक्ट विकसित होत नाहीत, त्याचा दुसरा उल्लेख केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अमरावतीला मी अनेकांची भाषणं ऐकली की आम्ही टेक्सटाईल पार्क तिथं आणतो आहोत. टेक्सटाईल पार्क या प्रकल्पाचं दादा भूमिपूजन झालं, त्याचा स्टेटस काय आहे, काय त्या टेक्सटाईल पार्कची त्या ठिकाणी अवस्था आहे, त्यात तो कधी टेक्सटाईल पार्क सुरू होणार, याचं सुद्धा उत्तर सरकारनं देण्याची गरज आहे. घोटी असेल, सिन्नर असेल, तिथं शेज निर्माण करण्याकरता जमिनी मात्र मोठ्या प्रमाणामध्ये घेतल्या गेल्या, परंतु राज्याच्या विकासाच्या दृष्टीनं तिथं काहीही झालं नाही. उद्योगपतींचे मोठमोठे मित्रपरिवार विकसित झालेल्या एमआयडीसी या नावाखालच्या जमिनी त्यांना मात्र दिल्या जातात, परंतु तिथं जो रोजगार किंवा जे प्रोजेक्ट विकसित व्हायला पाहिजे होते ते होत नाही. 5 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यात नमो महारोजगार मेळाव्यातून 2 लाख रोजगार स्वयंरोजगार निर्माण करण्यात येणार होते. आज सरकारनं आपल्या उत्तरामध्ये इथं शब्द माहिती दिली पाहिजे की त्या 2 लाख रोजगारापैकी आपण घोषणा केल्यापासून किती रोजगार या ठिकाणी निर्माण करू शकलात, त्याची सुद्धा माहिती मंत्री महोदय आपल्या उत्तराच्या भाषणामध्ये आपण दिली पाहिजे. दावोसमध्ये 1,50,000 कोटीचे करार आम्ही केले, अशा पद्धतीचे तुम्ही आम्हाला इथे सभागृहामध्ये सांगितलं. आम्ही त्याच्यावर थोडेसे आरोप केले की तुमची ही फक्त टूरच झाली, तुमचा हा फक्त या ठिकाणी फिरण्याचा एक कार्यक्रमच झाला. तुम्ही तिथं सांगितलं की आम्ही मोठमोठे उद्योग आणले. सांगा ते आता त्याचा स्टेटस काय आहे, त्याची आता परिस्थिती काय आहे, तिथं किती उद्योग इथे इस्टॅब्लिश झाले, किती जणांना रोजगार मिळाला, आज त्या उद्योगांची काय परिस्थिती आहे हे तुम्ही लोकांना सांगा, महाराष्ट्राला सांगा, अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. शेवटी आपण सर्वांनी इतर विभागांची नाहरकत वगैरे वगैरे आहे, ऍग्रिकल्चर इंटेलिजन्स 5,000 कोटीचे करार, माहिती तंत्रज्ञान विभागाचे नाहरकत प्रमाणे घेता करण्यात आले होते. पुढे काय झालं त्याचं, पुढे काय झालं? आज राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात काही तालुक्यामध्ये एमआयडीसी क्षेत्र उभारण्यात आलेलं आहे, मात्र एक क्षेत्र आजही उद्योगांच्या प्रतीक्षेत आहे, आजही उद्योगांच्या प्रतीक्षेत आहे. मी या वेळेला काही दिवसाकरता कॅबिनेट मंत्री कामगार मंत्री म्हणून झालो होतो. मी माझ्या मतदारसंघामध्ये एक एमआयडीसी त्या ठिकाणी मंजूर केली होती, एमआयडीसी मंजूर केली होती आशिषजी, आणि त्याच्यामध्ये कोकणामध्ये सातत्यानं केमिकल कारखान्यावर विरोध होतो. प्रदूषण विरहित कारखाने असावे ही मागणी कोकणाची बरोबर आहे, चुकीचं नाहीये. आणि म्हणून तशा पद्धतीचा आपण सरकारी अध्यादेश सरकारी कायद्यामध्ये लिहिलं होतं की एमआयडीसी या ठिकाणी इस्टॅब्लिश झाल्यानंतर इथं कुठलाही केमिकलचा कारखाना येणार नाही, कुठलाही त्या ठिकाणी रासायनिक कारखाना येणार नाही, कोणाचीही एकही इंच जमीन ही जबरदस्तीने घेतला जाणार नाही, कोणाचंही एकही आंब्याचं काजूचं झाड जाईल अशा पद्धतीने जमीन एक्वायर केली जाणार नाही, एकही घर मंदिर मस्जिद कोणाचीही जाणार नाही, अशा पद्धतीने आपण एमआयडीसी तयार केली. तिथे एक टेक्सटाईल पार्क मंजूर आपण केलं, लॉजिस्टिक हब तयार केलं आणि फूड पार्क तयार केलं. दुर्दैवानं या सरकारनं परवांच्या दिवशी निवडणुकीचं भांडवल म्हणून ती एमआयडीसी रद्द करण्याची घोषणा केली, एमआयडीसी मंजूर झालेली रद्द करण्याची घोषणा केली. कसा लोकांना तुम्ही रोजगार देणार आहात, कुठून रोजगार देणार आहात? कोरोनाच्या संकटानंतर रोजगाराचं महत्व काय हे विशेष करून कोकणवासियांना कळतंय का? तर कोकणातला जवळजवळ घरपट माणूस हा मुंबई पुण्यामध्ये छोटी मोठी कामं करतो, रोजगार करतो, नोकरी करतो, तो इंडस्ट्रियलिस्ट फार मोठा नाही. त्यानं आपलं आयुष्य आपलं जीवन हे नोकरी अशा पद्धतीचंच एका चाकोरीबद्ध अशा चौकटीमध्ये बंद केलेलं असल्या कारणानं तुम्ही त्याच्या जर हाताला रोजगार देणार नसाल तर तुम्ही कशी त्याची उन्नती करणार, कशी त्याची प्रगती करणार, कसा त्याचा उत्कर्ष करणार, कसा करणार? आणि म्हणून मंजूर झालेली एमआयडीसी वास्तविक तिथं त्या ठिकाणी नवीन कारखानदारी आणायला पाहिजे होती. आमच्या जिल्ह्याचे उद्योगमंत्री होते, मी त्यांना नाना तऱ्हेने विनंती केली की तुम्हाला या ठिकाणी माझा मतदारसंघ म्हणून जर काही आणायचं नसेल तर जरूर आणू नका, पण मंजूर झालेली एमआयडीसी रद्द करू नका ही विनंती केली. राजकारणाकरता कधी कधी आपण आपल्या भागाचा कसा बळी घेतो, आपल्या विकासाचा आपण कसा गळा घोटतो, त्याच्या अनेक उदाहरणांपैकी हे एक उदाहरण आहे.
माझा मतदारसंघ म्हणून शेवटी काय मी आयुष्यभर त्या ठिकाणी राहणार आहे का? माझा काय वडिलांचा सातबार आहे का? आज मी आहे, उद्या दुसरा कोणतरी असेल, परंतु त्या ठिकाणी काहीतरी आपण आपल्या कारकिर्दीमध्ये उभं केलं पाहिजे आणि म्हणून तेही रद्द झालं. राज्यात मोठ्या प्रमाणात हरित क्षेत्रांचं औद्योगिकरण, भूखंड वगैरे त्या वादात मी जाऊ इच्छित नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी इंदू मिलच्या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय स्मारक आम्ही उभारणार म्हणून मोठमोठ्याने घोषणा केल्या आपण सर्वांनी. फेब्रुवारी 2018 मध्ये या कामाची सुरुवात झाली. अध्यक्ष महोदय, 2021 मध्ये पूर्ण करण्याचं लक्ष्य होतं. फेब्रुवारी 2021 मध्ये दादा हे स्मारक पूर्ण करण्याचं लक्ष्य होतं. सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं प्रत्येक भाषण, प्रत्येक शब्द माझ्या कानामध्ये आहे. त्यांनी सांगितलं की प्रत्येक या ठिकाणी एनओसी ही आम्ही केंद्रापासून सगळी मिळवलेली आहे. अध्यक्ष महोदय, आज त्या कामाची काय प्रगती आहे? आज त्या कामाची काय अवस्था आहे? मध्यंतरी मी बघितलं तर तिथं संपूर्ण झाडी माडी वाढली होती, गवत बिवत वाढून एक प्रकारचं जंगल झालं होतं. गेल्या 10 वर्षामध्ये आपण तिथलं 6 वर्षामध्ये 2018ला आपण सुरुवात केली, 6 वर्षामध्ये आपण किती पुढे जाऊ शकलो त्याचा एकदा आपण सर्वांनी मिळून विचार केला पाहिजे. सर्वांनी मिळून विचार केला पाहिजे आणि म्हणून त्या कामाची प्रगती काय आहे त्याबद्दल सुद्धा एकदा सर्वांना तुम्ही सांगा. आज तिथं त्या कामाच्या संदर्भामध्ये सांगा म्हणून मी तुम्हाला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचं अरबी समुद्रामध्ये एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं करायचं अशा पद्धतीची आपण सुरुवात केली. देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब यांच्या हस्ते आपण भूमिपूजन 2014ला केलं. 24 डिसेंबर 2016 रोजी, 14 नाही 24 डिसेंबर 2016 रोजी एक आपण माननीय पंतप्रधान महोदयांच्या हस्ते त्यांना बोलवून वेगवेगळ्या ठिकाणच्या माती वगैरे असलं काय आणून आपण त्या ठिकाणी त्याचं भूमिपूजन केलं. दुर्दैवानं त्या दिवशी माझ्याच मतदारसंघामधला एक तरुण, 21-22 वर्षाचा तरुण, आज आपल्याला माहित आहे की विनायक मेटे हयात नाहीत, त्यांच्याबरोबर काम करणारे विक्रांत आंबरे नावाचे सदग्रस्त, त्यांचा भाचा दुर्दैवानं त्याच बोटीतून प्रवास करताना त्या पाण्यामध्ये पडला आणि तो दुर्दैवानं त्या ठिकाणी मृत झाला. त्या दिवशीच झाला. बरं, ठीक आहे, मग मी सुधारणा करतो की नंतर गेले, परंतु तो पाहणी करायला गेले तेव्हा झाला असेल, हरकत नाही. परंतु 24 डिसेंबर 2016 रोजी आपण त्या स्मारकाचं भूमिपूजन केलं. आज काय झालंय? या स्मारकासाठी लागणाऱ्या विविध परवानग्या असतील, ना हरकत दाखले असतील, काम L&T कंपनीला आपण दिलेलं आहे. जवळजवळ 3643 कोटी रुपयाचं काम आज 2024 झाली. त्याच्यावर शेकडो कोटी रुपये खर्च झाले, पण त्या स्मारकाची एक वीट सुद्धा लागली नाही. दादा, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे आपल्या सर्वांच्या करता म्हणून स्वाभिमानाचा विषय आहे, सन्मानाचा विषय आहे, स्फूर्तीचा विषय आहे, आपल्या सर्वांच्या मध्ये एक शौर्याचा विषय आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही काय, मी काय, कुणी काय, फक्त घोषणा देण्याकरता नाहीये. आणि म्हणून त्यांचा सुद्धा आपण या ठिकाणी याचं काय आपण करतात ते सुद्धा या सरकारला आपला जनतेला सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, विशेष करून विदर्भामध्ये आदिवासी भागामध्ये, आमच्या भागात सुद्धा ठाणे जिल्ह्यामध्ये इथं गणेशदादा नाईक बसलेत. आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये जवळजवळ अर्धा भाग, आता ठाणे आणि पालघर 2 जिल्हे झाले, याच्यामध्ये आदिवासी भागा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. रायगडमध्ये आदिवासी समाज मोठा आहे. आमच्या तिकडे खाली रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये जवळजवळ नाही असं म्हटलं तर हरकत नाही. अध्यक्ष महोदय, या आदिवासी विभागाच्या योजना, या आदिवासी विभागाच्या योजना झाल्याचं आपण अनेक वेळेला सांगतो. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहित आहे की आपला एकंदरीत जो अर्थसंकल्प आहे त्या अर्थसंकल्पातला 9% भाग, 9% निधी हा आपण आदिवासी विभागाच्या लोकांच्या कल्याणाकरता, आदिवासी विभागाच्या लोकांच्या विकासाकरता आदिवासी विभाग हा आपल्या बरोबरीनं पुढे आला पाहिजे. आणि म्हणून त्याच्या करता, म्हणून त्याचे हक्काचे पैसे म्हणून बंदित पैसे, काहीही झालं तरी बाकीच्या विभागाला कदाचित पैसे मागे पुढे पडले तरी हरकत नाही, परंतु आदिवासी आणि समाज कल्याण विभागाचा जो निधी असतो हा विभागाचा निधी हा कायमस्वरूपी राखीव निधी म्हणून ठेवला जातो. आणि म्हणून प्रत्येक वेळी त्याला आज आपल्या राज्याचं अर्थसंकल्प जवळजवळ 6,49,720 कोटी पर्यंत गेलेला आहे. त्यातले 9% रक्कम ही आदिवासी विभागावर, आदिवासी जनतेवर
त्यांच्या विकासावर खर्च करायचे. अध्यक्ष महोदय, 25-30 वर्षापूर्वी आपण जी चर्चा करत होतो तो एवढा मोठ्या प्रमाणामध्ये निधी खर्च करून सुद्धा आजही चर्चा ती करावी लागते. हे अपयश आपल्या अध्यक्ष महोदय. आजही बाल मृत्यूंची संख्या त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. हे आपलं अपयश आहे. आजही त्या ठिकाणी स्तनदा माता आहेत, त्या सुद्धा महिला लहान लहान वयामध्ये त्यांची जी काही हेळसांड झालेली आहे, त्यांची परिस्थिती आहे, ती जर बघितली अध्यक्ष महोदय तर अत्यंत भयानक आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, त्यांच्या भागामध्ये जे फिरते दवाखाने आमच्या ज्या प्रस्तावामध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे, मोबाईल व्हॅन आहेत, फिरते दवाखाने आहेत, अध्यक्ष महोदय त्या सुद्धा विचार केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, गेल्या 2-2.5 वर्षामध्ये या आरोग्य विभागामध्ये काय काय हैदोस मांडला गेलाय ते आता चित्र सगळं समोर आलेलं आहे. त्याच्या विरोधात तक्रारी झालेल्या आहेत, काही ठिकाणी FIR दाखल झालेल्या आहेत. औषध खरेदीची पद्धत जी पूर्वीची होती ती औषध खरेदीची पद्धत आता बदलून त्या ठिकाणी या मागच्या सरकारनं, म्हणजे आता विद्यमान सरकार तेच आहे, या विद्यमान सरकारनं औषध खरेदीची पद्धत बदलली. अध्यक्ष महोदय, सरकारी कंपन्यातून सरकारनं त्या भागामध्ये सरकारी हॉस्पिटलला, PSC ला, रुरल म्हणजे RH ला किंवा सिव्हिल हॉस्पिटलला सरकारनंच औषधाचा पुरवठा करायचा असतो. आज मी मगाशी म्हटलं मुख्यमंत्र्यांना की राम तेरी गंगा मैली हो गई, अशा पद्धतीची पाळी तुमच्याबद्दल येऊ देऊ नका. काय झालं आरोग्य विभागामध्ये मागच्या 2.5 वर्षामध्ये? मागच्या 2.5 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय, खरेदीची सगळी जी काही नेहमीची पद्धत होती ती बदलली गेली. अध्यक्ष महोदय, खाजगी कंपन्यांना, खाजगी हॉस्पिटलला, खाजगी दुकानातून अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी ह्या खरेदी करण्याची परवानगी दिली गेली. अध्यक्ष महोदय, कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, ब्रिस्टल फॉर्म्युलेशन कंपनी उत्तराखंड, रिफंड फार्मा केमिकल कंपनी केरळ, बायोटेक फॉर्म्युलेशन कंपनी आंध्र प्रदेश, मेलवान बायोसायन्स कंपनी केरळ आणि SMN लॅब उत्तराखंड, ज्यांचा आमच्या राज्याशी, फार्मास्युटिकल कंपन्यांचा आमच्या राज्याशी संबंध नाही, अशा कंपन्यातून ही औषध खरेदी झाली. ही औषध खरेदी अशी नियमबाह्य का झाली याची माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौकशी करावी. याची चौकशी करावी. काय झालं अंबेजोगाई स्वामी रामानंद तीर्थ वैद्य महाविद्यालयामध्ये बनावट औषधाचा पुरवठा झाला, त्याची सगळी माहिती माझ्याकडे आहे. अध्यक्ष महोदय, या सगळ्या औषध कंपन्यांची हरिद्वार आणि उत्तर प्रदेशची लिंक आहे. त्या मी कंपन्यांची नावं तुम्हाला वाचून दाखवली अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर हा बनावट गोळ्यांचा ज्या गोळ्या विकत घेतल्या, औषधं घेतली गेली, त्याचा पुरवठा कुठे कुठे झाला अध्यक्ष महोदय ते मी रेकॉर्डवर आणू इच्छितो. कमलेश्वर ग्रामीण रुग्णालय, जिल्हा नागपूर, रेसिट 500 कॅपॅसिटी अँटीबायोटिक बनावट गोळ्या तिथे दिल्या गेल्या. इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल भिवंडी तिथे दिल्या गेल्या. वैद्यकीय महाविद्यालय नागपूर तिथे दिल्या गेल्या. वर्धा जिल्हा रुग्णालय तिथे दिल्या गेल्या. नांदेड रुग्णालय तिथे या बनावट गोळ्या दिल्या गेल्या, औषधं दिली गेली. स्वाराती रुग्णालय अंबेजोगाई तिथे या गोळ्या दिल्या गेल्या. जिल्हा रुग्णालय धाराशिव इथेही बनावट औषधं अध्यक्ष महोदय दिली गेली. आणि धक्कादायक म्हणजे ह्या 5 कंपन्या ज्या आहेत याची ज्या वेळेला माहिती समोर घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला ह्या 5ही कंपन्या रजिस्टर्ड नाही. या कंपन्यांचं अस्तित्वच नाही अध्यक्ष महोदय. याचा अर्थ याच्यामध्ये एक मोठं रॅकेट आहे की त्यांनी अशा पद्धतीनं बनावट कंपन्या तयार केल्या आणि त्या बनावट कंपन्या तयार करून सरकारचं आणि त्याचबरोबर जनतेच्या जीविताशी खेळण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीची औषधं खरेदी करण्याकरता म्हणून तिथं GMC व COA ही 2 प्रमाणपत्र घ्यावी लागतात, पण त्यातली कुठलंही प्रमाणपत्र घेतलं गेलेलं नव्हतं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हा कोण आहे विजय चौधरी? हा विजय चौधरी कोण आहे? हा इथला मधला मीडिएटर आहे. हा इथला सरकार आणि कंपन्या याच्या मधला हा विजय चौधरी नावाचा मीडिएटर आहे. हा बोगस कंपन्या स्थापन करतो. यानं बोगस कंपन्या स्थापन केल्या, यांनी बोगस बनावट औषधं घेतली आणि लोकांच्या जीविताशी खेळण्याचं काम याने केलंय. आणि माझी खात्री आहे त्या मागच्या 2-2.5 वर्षामध्ये याला सरकारी याच्यामध्ये कोणीतरी बसलेल्या माणसाचा वरदहस्त होता म्हणून ते घडू शकलं, नाही तर ते घडू शकणार नाही याची मला पूर्ण कल्पना होती. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण इथं वीज मीटर बिलाच्या बाबतीत सुद्धा बघितलं
की आपण अदानी कंपनीला खाजगी वीज मीटर घेण्याकरता प्रयत्न केलेत. अध्यक्ष महोदय, काय चाललंय काय? सरकारी कंपन्या सगळ्या बंद करायचं ठरवलंय की काय आपण? सरकारी कंपन्यांना मोडीतच काढायचं ठरवलंय की काय आपण? याचा विचार आपण सर्वांनी करावा अशा पद्धतीची विनंती करतो. अध्यक्ष महोदय, मी थोडस आता जरी विदर्भाबद्दल हे सगळं बोललो असलो, मराठवाड्याबद्दल बोललो असलो, तरी सुद्धा थोडंसं कोकणाबद्दल बोललं पाहिजे, मुंबईबद्दल सुद्धा बोललं पाहिजे. कारण आमच्या प्रस्तावामध्ये इथं आम्ही वांद्रे शासकीय कॉलनीचा उल्लेख आहे. वांद्रे शासकीय कॉलनीमध्ये सरकारी कर्मचारी राहतात. अध्यक्ष महोदय, त्या कर्मचाऱ्यांना नोटीस दिली गेलेली आहे की तुमची मुदत संपली आहे, तुमची सर्व्हिस संपली आहे किंवा आणखीन काय असेल, तुम्ही ताबडतोब ही घरं खाली करा. अध्यक्ष महोदय, मार्च महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये या मुलांच्या परीक्षा आहेत आणि अशा पद्धतीनं तुम्ही त्यांना ते घरं खाली करायला लावता. माझी खात्री आहे की सरकार तात्पुरती त्याला स्थगिती देईल, याचा मला विश्वास आहे. पण अध्यक्ष महोदय, माझं पुढचं म्हणणं आहे, अध्यक्ष महोदय, माझं म्हणणं हे आहे की शेवटी आपण जर बघितलं तर 99.99% हे शासकीय कर्मचारी हे मराठी आहेत. थोडेसे IAS, IPS, IFS हे वरचे जर अधिकारी सोडले तर सगळे क्लास दादा 1 पासून क्लास 2, क्लास 3, क्लास 4 हे सगळे मराठी अधिकारी आहेत. दादा, कधीतरी आज आपण एकमेकावर आरोप करतोय. काल परवा ते पुढे कल्याण डोंबिवलीला घडलेली घटना, त्या कल्याण डोंबिवलीला घडलेली घटना आम्ही जेव्हा सभागृहामध्ये उपस्थित केली त्यावेळेला मी एक उत्तर ऐकलं जबाबदार माणसांचं की मुंबई मधला मराठी माणूस बाहेर जायला जबाबदार कोण? मुंबई मधला बाहेर जाणारा मराठी माणूस बाहेर जायला, मुंबईच्या बाहेर जायला जबाबदार कोण? अशा पद्धतीनं आपल्याला एकमेकावर अशा पद्धतीनं दोषारोप करून त्या मराठी माणसाला थांबवण्याचं काम, त्या मराठी माणसातलं असलेलं मुंबईतलं स्थान हे पुन्हा एकदा प्रस्थापित करण्याकरता, भक्कम करण्याकरता, वाढवण्याकरता म्हणून मदत होणार नाही, तर त्याला मदत काहीतरी करावी लागेल. मला असं वाटतं की यातला बहुसंख्य कर्मचारी वर्ग, अध्यक्ष महोदय, मराठी वर्ग आहे, मराठी माणूस आहे. तो रिटायर झाल्यानंतर नियमाप्रमाणे बाहेर त्याला काढलं पाहिजे इथपर्यंत बरोबर आहे. परंतु मराठी माणसाची वस्ती पुन्हा जर मुंबईमध्ये वाढावी असं वाटत असेल तर या शासकीय कर्मचाऱ्यांना आपण जी घरं देतो ती घरं मला वाटतं ते रिटायर झाल्यानंतर सुद्धा त्यांना त्याच ठिकाणी जर आपण ठेवण्याचा निर्णय घेतला तर मला वाटतं आपोआपच मराठी माणसं पुन्हा मुंबईमध्ये स्थिर होण्याकरता एक प्रकारचं सरकारचा हातभार लागेल. आणि म्हणून या माझ्या मागणीचा सरकारने अध्यक्ष महोदय विचार करा. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा उल्लेख आम्ही याच्यामध्ये आमच्या प्रस्तावामध्ये आणलाय. अध्यक्ष महोदय, मला सांगितलं पाहिजे की या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची खूप मोठी चर्चा आमचे मित्र करत असतात की यापूर्वी, मी परवाच्या दिवशी, मी नाव कोणाचं घेणार नाही, पण मी भाषण ऐकलं काही लोकांचं की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपण ज्या राज्यातल्या, या देशातल्या जनतेला साधं पाणी सुद्धा देऊ शकलो नाही, अशा प्रकारचं भाष्य एका जबाबदार नेत्याच्या तोडून मी ऐकलं. अध्यक्ष महोदय, तुम्ही सुद्धा मला वाटतं 6 की 7 वेळा, किती वेळा निवडून आलात? माझ्यापेक्षा एक कमी असाल, निवडून आलात. आपण ह्याच्यापूर्वी जलशिरो स्वराज्य योजना बघितलेली आहे की नाही बघितली आहे? राष्ट्रीय पेयजल कार्यक्रम योजना बघितलेली आहे. यशवंतराव चव्हाण पेयजल कार्यक्रम बघितलेला आहे. नवीन काय? नवीन याच्यामध्ये काहीच नाहीये. शेवटी येणाऱ्या केंद्र सरकारमध्ये असणारं केंद्र सरकार, याचीच राज्यामध्ये असणारा प्रत्येक नागरिक, ते राज्य कोणाचं आहे यापेक्षा त्या राज्यामध्ये असलेल्या प्रत्येक नागरिकाचा आम्ही पालक आहोत. आणि म्हणून त्याच्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या गरजा देण्याचं काम प्रत्येक सरकार त्या वेळेला करतच असतं. काही करत नाही, नवीन काही नाही. अध्यक्ष महोदय, फरक एवढाच आहे की जलजीवन मिशन योजनेची आपण जोरात चर्चा करतोय. आज जलजीवन मिशन योजनेमध्ये 50% केंद्र सरकार हिस्सा देत आहे आणि 50% राज्य सरकार देत आहे. पूर्वी फक्त फरक एवढाच होता की 90% केंद्र सरकार पैसे द्यायचं आणि 10% राज्य सरकारचा हिस्सा असायचा. त्यामुळे जास्त चर्चा होत नव्हती, कारण आता 50% मिळत आहेत, तेव्हा 90% मिळत होते म्हणून चर्चा होती. मुद्दा तो माझा नाही. अध्यक्ष महोदय, ही शासनाची अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे, हे मी मान्यच करतो. कारण घर घर नल प्रत्येकाला, हर घर जल म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये डायरेक्ट नळानं पाणी. ओके, हर घर नल से पाणी. दादा, मी तुमच्याकडे अरे भाऊ,
दादा हो, मी दादा ह्या दादांच्याकडे शिकवणीला जाणार आहे. तुमची शिकवणी मला परवडण्यातली नाही. आणि म्हणून ती स्कीम आज प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पाणी. दादा कधीतरी याचा रिव्ह्यू घ्या. परवांच्या दिवशी औचित्याच्या मुद्द्यानं मी माझ्या मुद्द्याच्या माध्यमातून मी माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातली वास्तववादी परिस्थिती समोर आणली. मी म्हणतो नव्हे, सन्माननीय मंत्री गुलाबराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या उपस्थितीमध्ये मी मीटिंग लावली. तिथं ही परिस्थिती समोर आली की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर ह्या जलजीवन मिशन योजनेच्या योजनेमध्ये सगळ्यात मागे जर जिल्हा कुठला असेल तर तो रत्नागिरी जिल्हा आहे हे सांगण्यात आलं. मार्च 2024 पर्यंत ह्याची मुदत होती. मुदत वाढवून मिळेल याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. ती वाढवून द्यावी लागेल, कारण अनेक योजना ह्या पाईपलाईन मध्ये आहेत. त्यांना खर्च झालेला आहे 10%, 20%, 25% टेंडर झालेला आहे. पण अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सरकारच्या लक्षात आणून देऊ इच्छितो. आज बांधकाम खात्यामध्ये तुम्ही बांधकाम मध्ये काम केलंय. एखाद्याला काम द्यायचं असेल तर त्याची बीड कॅपॅसिटी तपासली जाते की नाही जाते. त्याच्या हातामध्ये पूर्वीची कामं तिथे तपासली जातात. आता जर त्याला आणखीन कामं दिली तर तो करू शकेल की नाही ही त्याची कॅपॅसिटी बघितली जाते. दादा, मी कोणालाही कमी लेखत नाही, पण या पाणी योजनेच्या कामामध्ये जे कोणी कॉन्ट्रॅक्टर आहेत, मी जाहीरपणे सांगतो की ह्या योजना घेईपर्यंत त्यांची बाजारामध्ये 25,000 रुपये सुद्धा 25,000चा माल उधार घेण्याची पत नव्हती. 25,000 रुपयाचा माल उधार घेण्याची पत नव्हती. उधारी का? तर शेवटी या योजनेमध्ये अशा पद्धतीची अट आहे की पहिल्यांदा सगळं मटेरियल तुम्ही आणा, काम करा, त्याची MB रेकॉर्ड केल्यानंतर त्यातला 80% तुम्हाला पेमेंट होईल. हे सगळं बरोबर होतं. पण दादा, ज्यांची 25,000 रुपयाची बाजारामध्ये एखाद्या वस्तू किंवा मटेरियल विकत घेण्याची पत नाही, माझ्या जिल्ह्याचं मी सांगतोय, त्यांना 100, 200 कोटी रुपयाची कामं या योजनेमध्ये दिली गेली. 100, 200 कोटी रुपयाची त्यांनी कामं घेतली. फक्त रजिस्ट्रेशन त्यांचं. त्यांनी एवढे सब कॉन्ट्रॅक्टर नेमले, तू हे काम कर, तू हे काम कर, तू हे काम कर. करणार कसा? स्वतःच्या रजिस्ट्रेशनचा वापर करून त्यांनी त्याचं कमिशन घेऊन मोकळा झाला. ज्याला काम दिलं त्याचं काम करण्याची कॅपॅसिटी नाही. दादा, आज माझ्या रत्नागिरी जिल्ह्याला ह्या महत्वाकांक्षी योजनेमध्ये मी सांगितलं की 25% सुद्धा काम झालेलं नाही. अनेक वेळा या विषयामध्ये मी आवाज उठवला. मी कोणाही व्यक्तीच्या विरोधात नसतो. मी संपूर्ण माझ्या राजकीय जीवनामध्ये कोणाच्याही पोटावर मारलेला नाही. जरूर मी आक्रमक आहे, मी रागीट आहे, पण मी हे असं कधी काम करत नाही. विरोधातला विरोधक जरी असला तरी त्याच्या विरोधात, त्याच्या पोटावर, त्याच्या कामाधंद्यावर, त्याच्या रोजगारावर कधीही मी लेखणी तर चालवलेली नाही. जर असेल तर थोडंसं तोंडावर बोलून बडबडायचं, पण कधीही कोणाच्या विरोधात तक्रार करत नाही. पण दादा, ही महत्वाकांक्षी योजना पूर्णपणे आज मातीमोल होते. याच्याकरता गेले कित्येक वर्ष मी टाळं फोडतोय. मला माहित नाही आता ते खातं कोणाकडे येणार आहे. पुन्हा या संदर्भामध्ये कधीतरी एकत्र बोलवून ह्याचा रिव्ह्यू घ्या. न पेक्षा हे सरकारचे करोडो रुपये मातीमोल होणार आहेत, एवढंच मी सांगतो. अध्यक्ष महोदय, आज राज्यामध्ये MBBS डॉक्टर किती आहेत? माझ्या माहितीप्रमाणे राज्यामध्ये एकंदरीत जी प्रायमरी हेल्थ सेंटर वगैरे आहेत, याला तर कमीत कमी राज्यामध्ये आज डॉक्टरांची संख्या 42% जवळजवळ कमी आहे. 42%पेक्षा कमी आहे. आज आपण त्यांच्या मदतीला BAMS डॉक्टर देतोय. BHMS देत नाही, परंतु BAMS डॉक्टर आपण देतो. परंतु आज सगळ्या प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये RH मध्ये आपल्याला कंपल्सरी एक MBBS डॉक्टर ठेवावा लागतो. आणि तो जर MBBS डॉक्टर ठेवला नसेल तर ते नियमबाह्य होतं. जर आपल्या भागामध्ये सुद्धा, कारण आता त्यांची सुद्धा शेवटी लाईफस्टाईल बदललेली आहे. लोक हल्ली ग्रामीण भागामध्ये राहायला तयार होत नाहीत. जर ते मोठ्या शहराकडे जर जात असतील तर आदिवासी एरियामध्ये कोण राहणार याचा सुद्धा विचार आपण सर्वांनी करावा. महिलांवरचे अत्याचार एवढे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत अध्यक्ष महोदय. पर मिनिटाला माझ्या माहितीप्रमाणे आपल्या राज्यामध्ये 126 अत्याचार हे महिलांच्यावर होत आहेत. आणि म्हणून हे महिलांच्यावर होणारे अत्याचार, आज राज्यामध्ये महिलांच्यावर होणाऱ्या अत्याचारामध्ये आपलं राज्य हे 4थ्या नंबरला येऊन ठेपलंय. आपलं राज्य ड्रगच्या बाबतीत काय उडता पंजाब होतो की काय, अशा प्रकारची परिस्थिती आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी टीका या विषयामध्ये टाळलेली आहे. मी काही धोरणात्मक मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत की आपण आदिवासी विभागाचा, आदिवासी समाजाचा कशा पद्धतीने उत्कर्ष करणार, कशा पद्धतीने त्यांचा विकास करणार. आज या ठिकाणी शेतकऱ्यांना
निश्चितपणे तुम्ही काय देणार, अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी मी उपस्थित केलेले आहेत. आणि त्याचबरोबर राज्यामध्ये वैद्यकीय सेवेचा ओढालेला बोजवारा, राज्यामध्ये वैद्यकीय सेवेमध्ये झालेला प्रचंड भ्रष्टाचार, राज्यामध्ये पाणी योजनेचे वाढलेले 3-13, राज्यामध्ये ड्रग्जचं वाढलेलं प्रमाण, राज्यामध्ये वाढलेलं गँगवार. काय झालं पुण्यामध्ये, जे विद्येचं माहेरघर म्हणून समजलं जातं, आज कोयता गँग त्या भागामध्ये खुलेआमपणे फोटो बघतो आपण. कोयता गँगच्या लोकांनी सुळसुळाट मांडलाय. काय झालं परवाच्या दिवशी संतोष, काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिलं म्हणून मी त्यावर जास्त भाष्य करू इच्छित नाही, पण त्या उत्तरानं महाराष्ट्राचं समाधान झालेलं नाही. त्या उत्तरानं महाराष्ट्राचं समाधान झालेलं नाही. महाराष्ट्राच्या मनामध्ये निश्चितपणे अशा पद्धतीची एक शंका निर्माण झाली आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय कोणाला वाचवण्याकरता म्हणून काही प्रयत्न करतायत की काय, अशी शंका झाली. काय त्या संतोष देशमुखचा ज्या पद्धतीनं हलाल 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 करून ज्या पद्धतीनं त्याला मारलं गेलं, अध्यक्ष महोदय, ही हिंमत कुठून येते, ही हिंमत कुठून होते? अरे एवढी का माणूस की लोप पावली, एवढा का माणूस या ठिकाणी क्रूर झाला, कशा करता? हे सगळं पैशा करता, पैशा करता असेल किंवा नसेल, वैयक्तिक दुश्मनी झाली म्हणून तुम्ही या टोकाला जाता, या टोकाला जाता. कसे जाऊ शकतात? मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जाहीरपणे सांगतो, एक सदस्य म्हणून सांगतो, वैयक्तिक माझा मी भास्कर म्हणून सांगतो की अशा बाबतीत कठोर भूमिका घ्या. भ्रष्टाचाराच्या विरोधात कठोर भूमिका घ्या. राज्याच्या विकासाच्या विरोधात, विकासाच्या बाजूनं, विरोधात नाही, विकासाच्या बाजूनं कठोर भूमिका घ्या. आता मला विचारलं, पत्रकारांनी विचारलं की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक चांगल्या हुशार, जाणकार, अभ्यासू लोकांचा, ज्यांना अर्थनीती कळते, ज्यांना आर्थिक धोरण कळतं, जे राज्याची आर्थिक प्रत उंचवू इच्छितात, राज्याचं उत्पन्न वाढवण्याकरता म्हणून काही नवीन सोर्सेस शोधू इच्छितात, तुमचं त्यांच्याबद्दल मत काय? मी डायरेक्ट सांगितलं, जर खरोखर राज्याचे मुख्यमंत्री अशा पद्धतीनं राज्याची आर्थिक स्थिती जर सुधारणार असतील, राज्याची बिघडलेली आर्थिक शिस्त, राज्याची बिघडलेली आर्थिक घडी, होय आर्थिक शिस्त बिघडलेली आहे, अशी राज्याची आर्थिक शिस्त नव्हती. शेवटी बजेटला काय अर्थ आहे की नाही? मग कशाला मांडायचं आम्ही बजेट? एकदा बजेट मांडल्यानंतर एक एक रुपयाचा हिशेब या सरकारच्या माध्यमातून या सभागृहाला द्यावा लागतो. या सभागृहाची मान्यता घ्यावी लागते आणि ते बजेट सुद्धा पुरवणी मागण्या मांडत असताना किती टक्के घ्यावी याच्याकरता गोड बोले समितीनं आपल्याला गाईडलाईन्स दिलेले आहेत. आपल्याला गाईडलाईन्स दिलेले आहेत. आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपल्या महाराष्ट्राचं नाव सगळ्या क्षेत्रामध्ये एक नंबरला होतं. आपण एकमेकाबद्दल बोलतो, टीका टिप्पणी करतो, आरोप करतो, तुझ्या काळात काय झालं, माझ्या काळात काय झालं, त्याच्या काळात काय झालं, त्याच्या काळात काय झालं. मी इथे माझ्या संपूर्ण राजकीय जीवनामध्ये असं भाष्य केलेलं नाही. अरे जर त्यांच्या काळात चूक झाली असेल तर त्याच्यापेक्षा जास्त मी चूक करावी म्हणून माझं समर्थन होणार आहे का? त्याच्या काळात चुका झाल्या म्हणून तर आपण त्याच्यावर टीका केली, आरोप केली, त्याच्यातून काही दुरुस्ती व्हावी अशा पद्धतीचा आपण विचार केला. माझी विनंती आहे सरकारला की या प्रस्तावाच्या माध्यमातून चांगले निर्णय घ्या. चांगल्या निर्णयाचं आम्ही नक्की समर्थन करू. विरोधाला विरोध करणं हे आम्हाला होणार नाही, माझ्यासारख्याकडून तर वैयक्तिक होणार नाही. पण जिथं चुकीचं असेल तिथं मात्र गय केली जाणार नाही. चुकीचं असेल ते सुद्धा तुम्ही त्याच्यावर पांघरून घाला अशी अपेक्षा मित्रांनो ठेवू नका. सरकारनं, मी मित्रांनो म्हणजे सरकारनं ठेवू नये अशा प्रकारची माझी विनंती आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या विरोधी पक्षाचं हे प्रभावी हत्यार आहे, हे प्रभावी आयुध आहे. हत्यार म्हणजे आयुध आहे. मी महिलांच्या अत्याचारापासून सगळ्याच या ठिकाणी सगळी आकडेवारी आणली होती, पण माझं घड्याळाकडे पण लक्ष आहे. आज बरेच वर्षानंतर मला एवढं विस्तारणं झालं, मी स्वतःच थांबवतोय, उगाच त्रास घेताय तुम्ही. आणि बऱ्याच वर्षानंतर इतकं मी विस्तारणं बोलतोय. आणि म्हणून हा प्रस्ताव आणण्याच्या पाठीमागं केवळ सरकारच्या उणीवा दाखवाव्या, केवळ सरकारच्या चुका दाखवाव्या, केवळ सरकारवर दोषारोप करावा, केवळ सरकारवर टीका करावी असं नाही अध्यक्ष महोदय. तर या प्रस्तावाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेमध्ये निश्चितपणे काही चांगलं पडेल अशाच भावनेनं मी हा प्रस्ताव आणलेला आहे. आणि म्हणून या प्रस्तावावर आपण मला विस्तृतपणे माझे विचार मांडायला संधी दिलीत त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सुरेश धस. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अंतिम आठवडा आणि 293 वरती अनेक त्यांनी परवानगी दिली तर मी थांबेल ना. अध्यक्षांना बोला, मला नको.
दुसऱ्या टर्मचा आमदार आहे. अरे बाबा तिकडं बोल ना, मला बोलून उपयोग. त्या संदर्भातले पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. अध्यक्ष महोदय, माझ्या येथील योगेश उत्तमराव पांचाळ ज्यांनी फक्त काही महिन्यापूर्वी श्रीयोग एक्सपोर्ट नावाने कंपनी रजिस्टर केली होती. दिल्ली येथील एका माणसाशी चर्चा झाली आणि इराण येथील सादिक या इस्माचा बिझनेस बाबत त्यांनी पुढील माहितीसाठी नंबर दिला आणि 5/1/2024 मुंबई येथून इराणला तेहरान इराण मधील बहारेस्तान हेरिटेज हॉटेलमध्ये थांबले होते. 7/12/24 5 वाजल्यापासून त्यांचाही कोणत्याही प्रकारचा संवाद झालेला नाही. परतीची फ्लाईट होती, परंतु एअरपोर्टवर फोन केला आणि विमानात ते बसले नाहीत. मला एक आपणामार्फत विनंती करायची की हा मुलगा इराण मध्ये असताना त्यांना विनंती करून हॉटेलवर सुद्धा तिथे जाऊन आलेले आहेत. त्या मुलाचा काही पत्ता लागलेला नाही. सदर बाबी तेहरान इंडियन एम्बेसी यांना मेल व संपर्क करून कळवावे आणि ऑफिशियल माहिती सुद्धा त्यांची कळलेली नाहीये. मी आपणामार्फत विनंती करतो, हा माझ्या मतदारसंघातील पांचाळ नावाचा मुलगा आहे, त्याला तो मिसिंग झालेला इराणमध्ये आणि त्या बाबतीमध्ये आपण एम्बेसीशी बोलून तिथं संपर्क करावा ही मी आपणामार्फत विनंती करतोय. शासनाने नोंद घ्यावी. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आदरणीय भास्कररावजी जाधव साहेबांचं मार्गदर्शन मी ऐकलं. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय चांगल्या योजना घेतलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, गेल्या 5 वर्षापूर्वी माननीय देवेंद्रजी यांना मुख्यमंत्री पदाची संधी नाही मिळाली आणि 2.5 वर्ष दुसरं सरकार आलं. या कालावधीत अध्यक्ष महोदय, मराठवाडा वॉटर ग्रीड जी आमच्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्वाची बाब होती, तिला कट मारला गेला. अगदी आरोपीच्या पिंजऱ्यात त्या योजनेला उभं केलं गेलं. अध्यक्ष महोदय, पोखरासारखी नानाजी देशमुख साहेबांच्या नावानी असलेली योजना, नानाजी देशमुख साहेबांच्या बरोबर मी स्वतः काम केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सुदाम काका भोंडवे कैलासवासी यांचं गुरुकुल हे आमच्या इथल्या जो प्रांत आहे त्या प्रांतामधलं एकमेव स्थान आहे. तिथं नानाजी देशमुख साहेबांचं काम डोंबरी या गावामधल्या गुरुकुलमध्ये सुद्धा आम्ही पाहिले. त्या नानाजी देशमुखांचं नाव असलेली ही योजना, या योजनेचा सुद्धा बोऱ्या वाजवण्याचं काम त्या तत्कालीन सरकारनं त्यावेळेस केलं. अध्यक्ष महोदय, जलयुक्त शिवार सारखी योजना, या योजनेची सुद्धा चौकशी व्हावी अशा प्रकारच्या वल्गना अध्यक्ष महोदय या समोरच्या बाजूने त्या ठिकाणी केल्या. आणि अध्यक्ष महोदय, एकनाथराव शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी या पुन्हा योजना सुरू करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, त्याला गती दिली. परंतु अध्यक्ष महोदय, माझा जो मतदारसंघ आहे अध्यक्ष महोदय, आम्ही 96% लागवड योग्य क्षेत्र हे कृष्णा खोऱ्यामध्ये येतं. अध्यक्ष महोदय, 4% लागवड योग्य क्षेत्र आष्टी तालुक्याचं गोदावरी खोऱ्यामध्ये येतं. आणि अध्यक्ष महोदय, शिरूर आणि पाटोदा जे 2 तालुके आहेत, या 2 तालुक्याचं 96% लागवड योग्य क्षेत्र गोदावरी खोऱ्यामध्ये येतं आणि 4% कृष्णा खोऱ्यामध्ये येतं. अध्यक्ष महोदय, कृष्णा पाणी तंटा लवाद MWRRA 2005 पासून आम्ही MWRRAचा कायदा केला अध्यक्ष महोदय. आणि कृष्णा खोरे तंटा लवादाने अध्यक्ष महोदय मराठवाड्यासाठी विलासराव देशमुख साहेब आणि पद्मश्री पाटील साहेबांच्या पासून चालत आलेली योजना अध्यक्ष महोदय. आता माजी मुख्यमंत्री आणि या सदनाचे उपनेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब इथं आहेत. आमचे संकटमोचक आणि मोठे नेते आमचे गिरीशजी महाजन साहेब सुद्धा इथं आहेत अध्यक्ष महोदय. माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना अध्यक्ष महोदय की या कृष्णा खोरे तंटा लवादाच्या पुढे एकदा समोरासमोर बसून आणि माननीय देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी 50,000 हेक्टरच्या आतल्या योजना त्याची परवानगी ही आता नागपूरलाच उपवन संरक्षक यांच्याकडेच मिळते अध्यक्ष महोदय. पूर्वी भोपाळला जावं लागायचं, दिल्लीच्या चिडियाघरला जावं लागायचं, परंतु
माझ्या मतदारसंघातलीच अध्यक्ष महोदय 27,462 हेक्टरची योजना आहे अध्यक्ष महोदय. या योजनेपैकी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे आता जी जलसंपदा विभाग होता आणि एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आम्हाला या ठिकाणी सुधारित प्रशासकीय मान्यता द्वितीय द्यायची होती, ती दिली अध्यक्ष महोदय. 1400 कोटीची योजना आता सुरू केली आणि परंतु अध्यक्ष महोदय 1.68 TMCच पाणी माझ्या तालुक्याला मिळाले. अध्यक्ष महोदय 4 TMC पाणी अजून आमचं राहिले आणि मराठवाड्याला 7च TMC पाणी मिळाले. धाराशिव जो जिल्हा आहे अध्यक्ष महोदय 26/11ची दुर्दैवी घटना ज्या दिवशी झाली त्या दिवशीचा GR आहे अध्यक्ष महोदय. मराठवाड्याला 23.66 TMC पाणी मिळालेलं आहे. आमची विनंती अध्यक्ष महोदय, गतिमान नेतृत्व, गतिमान निर्णय घेणारे आमचे मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमची विनंती अध्यक्ष महोदय, आमच्याकडे आतापर्यंत मराठवाड्याकडे कधी पाहताना जे समोरच्या बाजूचे म्हणजे आघाडीच्या लोकांनी कायमस्वरूपी वक्र दृष्टीने पाहिलेले, वेगळ्या नजरेने पाहिलेले अध्यक्ष महोदय, आम्हाला आशा फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं आहे, आम्हाला आशा एकनाथराव शिंदे साहेबांकडनं आहे, आम्हाला आशा अजितदादांकडनं आहे की 23.66 TMC पाणी अध्यक्ष महोदय स्वामी रामानंद तीर्थांपासून गोविंदभाई श्रॉफ पासून आणि आतापर्यंत आत्ताचं जर म्हणलं तर देसरडा यांच्यापर्यंत सगळेजण आम्ही ओरडलो अध्यक्ष महोदय, परंतु तरी सुद्धा आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालं नाही अध्यक्ष महोदय. जायकवाडीमध्ये पाणी यायला अध्यक्ष महोदय दरवर्षी MWRRA कायदा दाखवला जातो, आम्हाला सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागतं, त्यावेळेस आमच्या जायकवाडीत पाणी येतं अध्यक्ष महोदय. आम्ही नेमकं कोणतं पाप केलंय आमच्या मराठवाड्याने एवढं आम्हाला सांगावं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आमची विनंती आहे की राहिलेलं माझ्या आष्टीचं 4 TMC आणि उर्वरित राहिलेलं धाराशिव जिल्ह्याचं ज्याच्यामध्ये भूम आहे, परांडा आहे आणि एकनाथराव शिंदे साहेबांचेच आमदार तिथं निवडून दिलेत अध्यक्ष महोदय. दुसरे एक आहेत ते उबाटाचे आहेत, असू द्या, कैलास पाटील तिथं आहेत अध्यक्ष महोदय. राणा पाटलांना लोकांनी निवडून दिले आणि स्वामी यांना सुद्धा निवडून दिले. कोण कोणत्या पक्षाचा म्हणून अध्यक्ष महोदय पाहिलं जाऊ नये अध्यक्ष महोदय. धाराशिवला भवानी मातेला आम्ही सगळे लोक वंदन करायला जातो, पाया पडायला जातो. तुळजापूर हे आमच्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे अध्यक्ष महोदय. त्या रामपुरीचा तलाव केलेला विलासराव देशमुख साहेबांनी उद्घाटन केलं होतं. मी स्वतः त्या उद्घाटनाला होतो अध्यक्ष महोदय. आम्ही 5-5 टर्मचे झालो, 54-55 वर्षाचं झालो अध्यक्ष महोदय. आता पुढच्या पिढीला सुद्धा आणखी कोणाकोणाला काम शिल्लक ठेवता, आता कामच शिल्लक ठेवू नका अध्यक्ष महोदय. आमच्या भूमचं, परांड्याचं, आमच्या वाशीचं, कळमचं, आमच्या आष्टीचं, आमच्या पाटोद्याचं जे दुःख आहे अध्यक्ष महोदय, मग माझा उदगीर उमरगा असेल, अजून एक छोटा तालुका आहे अध्यक्ष महोदय मुरुडचा सुद्धा प्रश्न मिटला पाहिजे. मुरुड नाही आहे त्याच्यामध्ये, तो लातूर मध्ये आहे. मी 3 जिल्ह्याचा हे यांनीच मतदान दिलं म्हणून 3 जिल्ह्यात गेलो होतो अध्यक्ष महोदय. तर आमचा छोटा एक तालुका आहे उमरग्याच्या बरोबर लोहा, त्या तालुक्याला सुद्धा पाणी गेलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि आमची पिण्याचं पाणी सुद्धा धाराशिवचं अध्यक्ष महोदय उजनीमधनं येते. किती काळ आम्ही वाट पाहायची अध्यक्ष महोदय, आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला. माझ्या तालुक्याला 4 TMC मिळाला. धारूरचं जे 7 TMCच्या पुढचं जेवढं 16 TMC राहिलेले ते सगळं पाणी आमच्या धाराशिवला सुद्धा मिळालं पाहिजे अध्यक्ष महोदय. मांजरामध्ये सुद्धा त्याच्यामुळे ऑटोमॅटिक काही का होईना प्रमाणात पाणी जाणारे. लातूर शहरामध्ये लाखो लोक बाहेरचे येत आहेत शिक्षणापासून, त्यांनाही थोडंसं पाणी मिळालं पाहिजे. पाठीमाग अभिमन्यू नाही आहेत, आता ते शॅडो CM आहेत आमच्याकडे 2-2 शॅडो CM आता निवडून आलेले आहेत अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळं आमची विनंती आहे, वानखेडे 3रे आहेत, अजून कोणी आले, ह्या मुख्यमंत्र्यांचे शॅडो उभा राहिले होते मला वाटतं ते सुद्धा आमचे राठोडांच्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय. काय नाव?
मुखेड मतदारसंघात राहिले, मुखेडमध्ये नाही, पण शिंदे साहेब नको म्हणले होते त्यांना, हे पण मला माहिती. शिंदे साहेब नको ते माझे मित्र आहेत. त्यांनी सीएम साहेबांचं काम चांगलंच केलं, नाही असू द्या. पण अध्यक्ष महोदय 23.66 टीएमसी पाणी आम्हाला कधी मिळणार अध्यक्ष महोदय? किती पिढ्या वायाला घालवायच्या? आणि अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे, पोखरा आणि ही योजना खूप चांगली आहे. त्याच्यानंतर नानाजी देशमुखांच्या नावाने जी योजना आहे कृषी संजीवनी, त्याची गावाची संख्या, आता नवीन आमदार निवडून आलो तर अध्यक्ष महोदय आम्हाला मानणारे किंवा आम्हाला जे गावं आलेले नसतील, मानणारे हा शब्द मी मागे घेतो अध्यक्ष महोदय, परंतु अरे हो काय झालं? अरे थांबा ना, खाली बसा ना. अरे खाली बसा तुम्ही साहेब, बोळ वगैरे. अध्यक्ष महोदय बोला. अध्यक्ष महोदय, गावांची संख्या वाढवण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांसाठी सगळ्या योजना करतोय. बळीराजा कृषी पंपाची खूप चांगली, मी त्याच्यावरती बोललेलो अध्यक्ष महोदय, त्याच्यावर बोलणार नाही. पण पीक विमा अध्यक्ष महोदय 2020 चा मिळाला ना, 2023 चा मिळाला नाही. आणि काय चाललंय अध्यक्ष महोदय या पीक विम्यामध्ये? लॅकिनोचा फायदा घेतला जातोय अध्यक्ष महोदय. परभणीमध्ये रामापूर तांडा नावाच्या एकच सीएससी सेंटर आहे अध्यक्ष महोदय, याच्यावरून 4000 हेक्टरचा विमा भरला गेलाय रामापूर तांडा. अध्यक्ष महोदय मी या आमदारकी बरोबर ऊसतोड कामगारांचं काम करतो अध्यक्ष महोदय. इथं बंजारा समाजाचा कोणीतरी प्रतिनिधी बसलेलाच असेल. माझ्या माहितीप्रमाणे अध्यक्ष महोदय बंजारा समाजामध्ये 4 ते 5च आडनाव आहेत. एक पवार, एक राठोड, चव्हाण, जाठोत आणि आडे असे 5च आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये. मी संपूर्ण महाराष्ट्र फिरलेलो अध्यक्ष महोदय, परंतु ह्या रामापूर तांडा तालुका पालम जिल्हा परभणीमध्ये एकमेव 4000 हेक्टरचा विमा भरलाय. तांड्याचा एरिया 4000 असतो का हो अध्यक्ष महोदय? मला कुणीतरी सांगा, कोणाच्या तरी पायातला बूट काढा आणि माझ्या तोंडात मारा. पण अध्यक्ष महोदय मी 5 आडनाव आता एकनाथराव शिंदे साहेबांनी राठोड साहेबांना संधी दिली, संजय राठोड साहेबांना मंत्री म्हणून त्यांनी संधी दिली. इंद्रनील नाईक हे अजितदादांचे प्रतिनिधी, पुसदचे वसंतराव नाईक साहेबांचे नातू म्हणून ते इथं आलेले आहेत. त्यांना बोल या. अध्यक्ष महोदय पुसदचं मला वाटतं ते प्रतिनिधित्व करतात. अध्यक्ष महोदय राम नाईक तांड्यावरचे ज्यांनी विमा भरलाय त्या विमा भरणाऱ्यांची नावं सांगतो अध्यक्ष महोदय. गुट्टे, गुट्टे, होळंबे, कराड, दैफळे, होळंबे, जयस्वाल. बंजारा समाजामध्ये जयस्वाल आडनाव कुठून आलं मला काय कळना अध्यक्ष. गुट्टे आडनाव कधी आलं मला काय कळना. दैफळे कधी झाले बंजारा हे बी कळना. अध्यक्ष महोदय क्षीरसागर ओमकार अनिल, त्याच्यानंतर गुट्टे, चाटे, पुढं आंधळे, मुंडे, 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 लटपटे, चिखलबिडे, काय आडनाव, शारदा चिखलबिडे, दहीफळे, दहीफळे, केंद्रे, केंद्रे, फड, दिघुळे. हे आडनाव बंजारा समाजामध्ये कधी आले? कधी आले सांगा ना. 5 आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये. एका गावामध्ये अध्यक्ष महोदय 4000 हेक्टरचा विमा भरलाय 2024चा आताचा. 2023चा पालम तालुक्यामध्ये 10000 हेक्टरचा आणि आता परत एकाच गावाचा 4000 हेक्टरचा. अध्यक्ष महोदय आणि हे गाव कोणते? इंजेगाव, नाथरा. हे आमच्या तालुक्यातले लोक दुसऱ्या तालुक्यात विमा कसं काय भरू शकतात? अहो तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं साहेब, तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं. माझं जर तुमच्या खामगाव चिखलीला नाव आलं कसं काय जमल? हे नवीन आता मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबांना विनंती करावी लागणार आहे अध्यक्ष महोदय.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये देशातल्या कोणत्याही सातबाऱ्यावर कोणी बी नावं टाकून द्यायची. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन टाकावं लागेल ना अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, एका CSC सेंटरवरून घोटाळा झाला, रामनगर तांडा इथून. अध्यक्ष महोदय, मी आणखी गावांची नावं सांगतोय. एकाच तालुक्यात सोनपेठ, मला वाटतं तिथले आमदार होते ना आता इथं, काय नाव आहे त्यांचं, राजेश विटेकर आमदार म्हणून निवडून आलेत अध्यक्ष महोदय. त्यांच्या रेवा तांडा तालुका सोनपेठ हे एवढा मोठा गठ्ठा आहे अध्यक्ष महोदय. एकाच गावात विमा भरलेला. अरे वावर तरी आहेत का, जमीन तरी आहे का इथं एवढी? शक्य आहे का एवढाले पान? वकाट, रोंड, मूड, नालो, कायदार, योड, यन्मित, तोन्मित, फदी, वडर समाजाच्या भाषेत बोलतोय मी. अध्यक्ष महोदय, सखाराम तांडा, तेलगू आहे हा तेलगू बी येते मला, निम्मे अर्थी, नीळ बीळ सगळं येतं. अध्यक्ष महोदय, याच्यावरती आंधळे आंधळे, दैफळे दैफळे, पांडुरंग, पलवडे, मुंडे, चाटे, दराडे, केदार, रेवा तांडा तालुका सोनपेठ एवढं मोठं. रेवा तांड्यावर मी नाव सांगितलं ना अध्यक्ष महोदय. रेवा तांड्यावर हे कस काय नाव आले? पलवडे हे काय नाव आहे? गित्ते, ठोकळ, पवार, भीमापल्ली, कोंडुगिर्री, ओलंबेल्ली, दहीफळे, गुट्टे असे आडनावाचे अध्यक्ष महोदय. हे एवढा मोठा गठ्ठा आहे रेवा तांडा. सखाराम तांडा अध्यक्ष महोदय, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. नाव त्याचे तांबडे, फड, पालवे, आमके आमके, एवढा मोठा गठ्ठा. भाऊचा तांडा तालुका सोनपेठ. एकट्या सोनपेठ तालुक्यात माझ्याकडे जे कागदपत्र आले 13,190 हेक्टरचा बोगस विमा भरला गेला अध्यक्ष महोदय. हा मी बी देतो ना तुमच्याकडे. अरे बाबा तुम्हाला देतो ना. हे का तुमचेच गाव आहेत ना? हे सोनपेठ तुमच्या तालुक्यातले गाव आहेत का? हे भाऊचा तांडा तुमच्या इथं आहे ना? भाऊचा धक्का ऐकला होता, भाऊचा तांडा पहिल्यांदा ऐकलाय. भाऊचा धक्का मुंबईला आहे. भाऊचा तांडा राजेशच्या मतदारसंघात. राजेश तिथं पालवे, कराड, दैफळे, फड, नेपते, गुट्टे, दैफळे, गुट्टे, गुट्टे, कराड, गुट्टे, हरिभाऊ, मुसळे हे असे आडनाव आहेत का? मग तिथं कस काय विमा भरला गेलाय? परळीचा नवीन पॅटर्न आहे अध्यक्ष महोदय. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा परळी पैटर्न. ये पैटर्न सब तरफ लागू करो, ऐसी विनती मैं देश के प्रधानमंत्री जी से जाके करने वाला हूं. लवकरात लवकर वेळ घेतो मी अमित भाई शहांची आणि माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांची. ये जो परळी का पैटर्न है, पहले सबसे पहले गुजरात को लगाओ और वाराणसी को भी लगाओ, अशा प्रकारची मी विनंती. सोनपेठ तालुक्यातलं सोनपेठ गाव आहे स्वतःच. आघाव, मुंडे, दराडे, पालो, मुंडे, दैफळे तेच चाटे सगळेच सानप सोनपेठ गावात आहेत का? हे यांचंच गाव आहे सोनपेठ. यांचे वडील पण आमदार होते. सोनपेठ स्वतःच गाव आहे. परत आघाव, अरे बाबा एवढं. कोठाळा तांडा तुमच्याच आहे का? मुन्शीराम तांडा हे पटलावर ठेवतो, तुमच्याकडे देतो यादी, मीडियाला सुद्धा देतो. प्रकाश दादा सोळंके माझ्यापेक्षा माझे नेते ज्येष्ठ आहेत. हे काय चाललंय अध्यक्ष महोदय? गोरगरिबाचे दुसऱ्याचे पैसे भेटाना राव शेतकऱ्याचे. हे कैलास पाटील ह्याचं आताडे वाकडे तिकडे झाले, उपोषणाला बसलोय बरं का. सन्माननीय सदस्य म्हणतो मी कैलास पाटील. दुसऱ्यांदा मायबाप निवडून आलाय. आमचे राणा दादा सुप्रीम कोर्टापर्यंत गेले. राणा पाटील इथंच बसतात म्हणून मी इकडं. राणा जगजित सिंह पद्मसिंह पाटील सुप्रीम कोर्टापर्यंत गेले तरी सुद्धा न्याय मिळाला नाही. बजा झाल्या ज्यांनी कुत्रा आहे का मांजर आहेत हे सुद्धा विचारलं नाही. अध्यक्ष महोदय, माननीय आमचे जामनेरचे प्रतिनिधी, राज्याचे संकट मोचक, अरे बदलापूरची एवढी भयानक घटना झाली तिथं सुद्धा स्वतः जाऊन उभा राहणारा, बाटली त्याच्या दिशेने फेकली तरी सुद्धा उभा राहिला आमचा गिरीश महाजन.
गिरीश महाजनांच्या जिल्ह्याचा सुद्धा विमा मिळाला का विचारा ना. काय चाललंय अध्यक्ष महाराज, गरीब शेतकरी पैसा भरतो आणि आम्हीच घोषणा केली 1 रुपयात पीक विमा. ढोल बजाओ ढोल, डोली मारो बजाओ ढोल, 1 रुपयात विमा घ्या ढोल, 1 रुपयात विमा. परळी पॅटर्न. आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण, मला त्यांचं नाव माहित नाही अध्यक्ष. दादा भोसे होते का, अनिल पाटील होते वाटतं, अमळनेरचे. साहेबराव पाटलांपासून बघतोय अमळनेर आम्ही. तुमचं अमळनेर तर लय कलाकार आहे, पहिल्यांदा डबल निवडून दिलाय बाबा, नाही तर दरबारेला नवीनच येतो. पार नंदुरबारून चौधरी येतो. नाही, मी नोटीस 35 ची दिलेली नाही, त्याच्यामुळे मी नाव घेणार नाही अध्यक्ष महोदय. आणि हे कालावधी आत्ताचा नाही, 23-24चा. 23ला अध्यक्ष महोदय थोडं साधलं. बीड जिल्ह्याचा कालचा आकडा सांगितलाय 2023चा अध्यक्ष महोदय मी 7,000 हेक्टरचा. धाराशिव जिल्ह्यामध्ये 3,000 हेक्टर वरती गुन्हे दाखल झालेत. तुमच्या तिथल्या कृषी अधिकाऱ्याला विचारलं, ओंबाशे नावाच्या कलेक्टरला विचारलं. अध्यक्ष महोदय परभणीमध्ये 15,000च्या आसपास, 20,000च्या आसपास 2023ला झाला. आणि हा जो घोटाळा आहे हा 2024ला आत्ता सापडलाय. कोणत्या ग्रामपंचायती आहेत नावं सांगतो, राजेश विटेकर साहेब. 2 ग्रामपंचायती आहेत बघा. तक्रार सुद्धा कोणी केली, ग्रामपंचायत कार्यालय सादगीरवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी. सरपंचाचं नाव आहे सौभाग्यवती दगडूबाई गोविंदराव केंद्रे. केंद्रे हे आडनाव सुद्धा वंजारी बांधवांमध्येच आहे. तक्रार सुद्धा वंजारी बांधवांनी केली बरं. आणि उपसरपंच अतुल आनंदराव गुट्टे यांचं म्हणणं आहे की हे जे केंद्रे आणि गुट्टे आलेले आहेत हे परळीद्वारे आमच्या तांड्यावर आलेत, आमच्या गावात आले. तिथल्या केंद्रांना आणि गुट्ट्यांना तरी जागेवर राहू द्या राव, तिथून बी हाकलून लावतात त्यांना. हे काय चाललंय. धाराशिव जिल्ह्यामध्ये भरलेला 3,000 हेक्टरचा बोगस विमा सगळे शेतकरी परळी तालुक्यातले. बीड जिल्ह्यातले परळी सोडता बाकीच्या सगळ्या तालुक्यात, धारूर असेल, माजलगाव, वडवणी, आष्टी. अहो एक काशेवाडी आंबेवाडी नावाचं गाव आहे दादा माझ्या मतदारसंघातलं, त्या गावाला तर त्या ह्याचा दर्जाच नाही, महसुली दर्जाच नाही. त्याच्यावर 4,000 हेक्टरचा विमा भरलाय. तुमच्या शेजारच्या आपल्या शेजारचे पॅटर्नवाले जे आहेत त्यांनी भरलाय 4,000. अध्यक्ष महोदय परभणी जिल्ह्यामध्ये या वर्षीचा आकडा आतापर्यंत माझ्याकडे आलाय 40,000 हेक्टर. 40,000 हेक्टर क्षेत्रावरती बोगस विमा भरलाय अध्यक्ष महोदय. आता जगावा का मरावा अध्यक्ष महोदय, का जावा हे राज्य सोडून, आम्हाला पीओके मध्ये नेऊन सोडायची तरी सोय करा अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय बोगस विमाचा. अध्यक्ष महोदय दुसरी एक तक्रार आहे, सादगीरवाडीचं सांगितलं मी, दगडूबाई केंद्रे, अतुल गुट्टे. दुसरी एक ग्रामपंचायत आहे, मला माहित नाही अध्यक्ष महोदय ग्रामपंचायत. अहो हे सगळं भरलंय सीएससी सेंटरवरून. 1 रुपयात पीक विमा मारल्यावर काय हे दाखवतो ना, आहे ना माझ्याकडे, भरलाय ना विमा. त्याला तालुका स्तरीय समिती आहे, जिल्हा स्तरीय समिती, बोलतो ना त्याच्यावर येतो. अध्यक्ष महोदय संपवतो मी, जास्त वेळ नाही घेत. रमेश संपवणारे. सध्या आपल्या कारागृहांचं जे व्यवस्थापन आहे हे कारागृह अधिनियम 1894 म्हणजे इंग्रजांनी जो अधिनियम तयार केला ते 1894 आणि बंदी अधिनियम 1900 म्हणजे जवळपास 125 वर्षापूर्वी जे नियम तयार झाले त्या नियमानुसार आज आपल्या या सगळ्या बंदीवासाचं नियंत्रण केलं जातं. नवीन आपलं देश स्थापन झाल्यानंतर आपण ट्रान्सफर ऑफ प्रिझनर्स ऍक्ट तयार केला 1950 साली. आंतरराज्य बंद्यांचं त्या ठिकाणी जे ट्रान्सफर आहे त्याचं नियमन आपण 1950च्या कायद्याने करतो. बाकी सगळं नियमन जे आहे
हे 100-125 वर्षापूर्वीच्या कायद्याने होतं. आज आपल्याला माहिती आहे की कालावघात या ठिकाणी अनेक गोष्टी बदललेल्या आहेत, संदर्भ बदललेले आहेत, तंत्रज्ञान बदललेलं आहे, आवश्यकता बदललेल्या आहेत, मानवाधिकाराच्या व्याख्या बदललेल्या आहेत आणि म्हणून या ठिकाणी हे स्वातंत्र्यपूर्वचे जे कायदे होते मुळातच आपल्या संविधानाने कारागृह हा विषय राज्य सूचीमध्ये टाकला आणि राज्य सूचीमध्ये टाकल्यानंतर देखील जवळपास देशातल्या सगळ्या राज्यांमध्ये हे 125 वर्षापूर्वीचे कायदेच अस्तित्वात होते. कोणीही नवीन कायदा तयार केला नाही आणि म्हणून वेळोवेळी मानवाधिकाराचे विषय असतील किंवा इतर प्रकारचे विषय असतील या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने काही निर्देश दिले आणि अपेक्षा व्यक्त केली की काही बदल याच्यामध्ये झाला पाहिजे. आणि म्हणून फौजदारी न्याय व्यवस्थेमधली कारागृहांची जी भूमिका आहे त्याचं जे महत्व आहे हे महत्व लक्षात घेऊन खरं म्हणजे केंद्र सरकारने मॉडेल प्रिझन ऍक्ट तयार केला. मॉडेल प्रिझन ऍक्ट 2023 आणि सर्व राज्यांना तो पाठवला आणि त्या अनुषंगाने बहुतांश राज्यांनी आपापल्या कायद्यामध्ये किंवा हा जो जुना कायदा होता 125 वर्षापूर्वीचा त्यामध्ये बदल केले. आता याच्यामध्ये काय बदल आहेत? पहिलं की जे बंदी आहेत त्यांना कुठल्या प्रकारचे अधिकार असतील तर सध्या अस्तित्वात असलेल्या कायद्यामध्ये केवळ कारागृहाच्या संदर्भातल्या तरतुदी अंतर्भूत आहेत. इंग्रजांनी तयार केलेला कायदा आहे त्यामुळे त्या कायद्यामध्ये भारतीयांना शिक्षा देण्याची केवळ तरतूद होती. पण अलीकडच्या काळामध्ये बंदिवास हा केवळ शिक्षा नाहीये तर ती सुधार सेवा देखील आहे. करेक्शनल प्रोव्हिजन्स देखील त्याच्यात असल्या पाहिजेत असं जगभरात मान्यता आहे आणि म्हणून अनेक देश तर त्याला त्या ठिकाणी प्रिझन म्हणत नाही, करेक्शन होम म्हणतात. आणि म्हणून आता आपण नव्याने सुधार सेवेसंबंधीच्या तरतुदी देखील या कायद्यामध्ये अंतर्भूत करतो. काही व्याख्यांमध्ये आपण बदल केलाय. उदाहरणादाखल यापूर्वी जुना कायदा असल्यामुळे त्या काळातलं सर्वोच्च पद हे आयजी होतं आणि म्हणून आजही आपल्या कारागृह प्रशासनातलं सर्वोच्च पद हे आयजी आहे. आपण डीजी नेमतो पण त्या डीजीला आयजीचंही आपल्याला पद द्यावं लागतं. आयजीचा चार्ज जर त्याच्याकडे ठेवला तरच तो सही करू शकतो, नाही तर तो सही करू शकत नाही. आणि म्हणून आता नवीन परिस्थितीमध्ये आपण याच्यामध्ये अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा आणि महासंचालक कारागृह व सुधार सेवा अशा प्रकारचं नामाभिमान त्या ठिकाणी करतो आहोत. यासोबत याच्यामध्ये काही विशिष्ट घटकांकरता म्हणजे महिलांकरता आणि तृतीयपंथींकरता काही नव्याने चॅप्टर समाविष्ट केलेले आहेत. यातला चॅप्टर क्रमांक 13 हा महिला बंदींकरता स्पेशली तयार करण्यात आलेला आहे. चॅप्टर क्रमांक 14 तृतीयपंथी बंद्यांकरता तयार करण्यात आलेला आहे. विशेष कारागृह, महिलांसाठी खुली कारागृह, तात्पुरते कारागृह, खुली वसाहत, तरुण गुन्हेगारांसाठी संस्था अशा प्रकारचं कारागृहांचं देखील वर्गीकरण आता या नवीन अमेंडमेंटमुळे त्या ठिकाणी होणार आहे. यासोबत कैद्यांचे पुनर्वसन आणि सुटकेनंतर समाजामध्ये पुन्हा विलीन होण्याकरता खुले कारागृह आणि खुल्या वसाहती उपलब्ध करून देण्याच्या संदर्भातली देखील तरतूद याच्यामध्ये आहे. आपल्यापैकी अनेकांना कल्पना आहे की 50-60 वर्षापूर्वी सांगली आटपाडी इथे आपण खुले कारागृह तयार केले होते. आता त्याच धर्तीवर अशा प्रकारची कारागृह आपल्याला तयार करायची आहेत. कारागृहाचं आज आपण जे काही कारागृह प्रशासन आहे हे एक वेगळं प्रशासन आपण तयार केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये सुधार करून प्रिझन अँड करेक्शनल सर्व्हिस फोर्स कारागृह आणि सुधार सेवा दल
अशा प्रकारचा फोर्स आपण तयार करतो. यासोबत 2 वेलफेअर फंड आपण तयार करतो. पोलिसांकरता वेलफेअर फंड आहे, पण कारागृह प्रशासनाकरता वेलफेअर फंड नाही आहे. आणि म्हणून एक ऑफिसर्स वेलफेअर फंड हा कारागृहाकरता आपण करतोय आणि दुसरं प्रिझनर्स वेलफेअर फंड देखील आपण करतो. आपल्याला कल्पना आहे की अनेक वेळा जे बंदी असतात या बंद्यांना बेल मिळते, पण बेल बॉन्ड फर्निश करण्याकरता कोणी व्यक्ती नाही, पैसे नाहीत, म्हणून 6-6 महिने ते जेलमध्ये असतात, वर्ष ते असतात. आणि म्हणून आता केंद्र सरकारने त्या संदर्भातली एक व्यवस्था उभी केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या अंतर्गत अशा प्रकारचे जे कैदी आहेत त्यांची माहिती देऊन खरंच जर ते भरू शकण्यास लायक नसतील तर ते पैसे तिथनं भरावे आणि त्यांना जेलमधनं बाहेर काढावं अशा दृष्टीनं आणि तिथल्या वेलफेअरच्या दृष्टीनं हा फंड आपण तयार करतो. आता आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या प्रकारचे बंदी आहेत. या बंद्यांचं वर्गीकरण, त्याचं क्लासिफिकेशन करण्याचा या कायद्याने निर्णय घेतलाय, ज्याच्यामध्ये महिला, तृतीयपंथी, न्यायाधीन बंदी, शिक्षा बंदी, उच्च सुरक्षा असलेले बंदी, सराईत गुन्हेगार, तरुण गुन्हेगार, दिवाणी बंदी अशा वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचं वर्गीकरण हा कायदा आता नव्याने करणार आहे. आणि यासोबत कारागृहामध्ये जर गुन्हा घडला तर शिक्षा कशी करायची त्याचं प्रोव्हिजन आपल्या कायद्यामध्ये नाही. आता नव्याने कारागृहातील गुन्हे आणि बंद्यांनी केलेले कारागृहातले गुन्हे या संदर्भात शिक्षेची तरतूद या नवीन कायद्यामध्ये किंवा या अमेंडमेंटमध्ये आपण केलेली आहे. यासोबत जे काही गुन्हेगार आहेत यांना संचित आणि अभिवचन रजा मंजूर करण्याची तरतूद ही देखील नव्याने याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. एक बंद्यांकरता ग्रीव्हान्स रिड्रेसल सिस्टीम, तक्रार निवारण अशा प्रकारची यंत्रणा ही आता प्रत्येक जेलमध्ये त्या ठिकाणी तयार करावी लागणार आहे. कारागृहाच्या रुग्णालयामध्ये स्वतंत्र महिला वॉर्ड हा महिला बंदींकरता आणि तृतीय पंथांकरता देखील वेगळा वॉर्ड हा त्या ठिकाणी तयार करण्यात येणार आहे. कारागृहातनं सुटलेल्या सर्व गरजू बंद्यांचे पुनर्वसन करणे आणि त्यांचे समाजात पुन्हा एकीकरण सुनिश्चित करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना पुनर्वसन सेवा प्रदान करण्याबाबत तरतूद करण्यात आलेली आहे. यासोबत जिल्ह्यातील सर्व कारागृहांमध्ये न्यायाधीन बंद्यांचा नियतकालिक आढावा घेण्यासाठी आणि खटल्यांचा जलद निपटारा करण्यासाठी अंडर ट्रायल रिव्ह्यू कमिटी तयार करण्यात आली आहे. आपल्याला कल्पना आहे की आज जिथे 800ची कॅपॅसिटी आहे तिथे 2-2 हजार बंदी आहे आणि मोठ्या प्रमाणात अंडर ट्रायल आहे. आता सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे कुठलाही अंडर ट्रायल 1/3 शिक्षा जर त्याची भोगली असेल म्हणजे त्याला त्या गुन्ह्यात शिक्षा झाली तर जेवढी शिक्षा झाली असती त्याच्या 1/3 त्यांनी शिक्षा भोगली असेल तर त्याला सोडून दिलं पाहिजे, त्याला बेल दिली पाहिजे. पण हे होत नाही, कारण हे कोण करणार असा प्रश्न असतो. म्हणून आता जिल्हा न्यायाधीशाच्या अंतर्गतच प्रशासन साईडला एक कमिटी तयार झाली आहे ज्यांनी प्रत्येक जेलचा आढावा घ्यायचा आहे. तिथे जे कच्चे बंदी ज्याला आपण अनेक वेळा बोली भाषेत म्हणतो असे जे आहेत यांच्यातल्या अंडर ट्रायल्सला त्याचा आढावा घेऊन त्याची शिफारस कोर्टाला करायची आहे की आता यांना यापेक्षा अधिक काळ अंडर ट्रायल म्हणून जेलमध्ये ठेवण्याची आवश्यकता नाही. यामुळे मोठ्या प्रमाणात जेलचं डिकंजेशन होणार आहे आणि अनावश्यकरित्या केवळ आपल्या सिस्टीमला वेळ लागतोय म्हणून जे लोक जेलमध्ये बसलेले आहेत अशा लोकांना त्या ठिकाणी आपल्याला बाहेर काढता येईल. यासोबत आपण असा निर्णय केलेला आहे याच्यामध्ये की प्रत्येक जेलला क्विक रिस्पॉन्स टीम तयार करायची आहे आणि प्रिझनर्स करता कंटिंजन्सी प्लॅन आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 प्रमाणे हा तयार करण्याची याच्यामध्ये आपण एक एनेबलिंग प्रोव्हिजन केलेली आहे. कारागृहाची
आपल्याला माहिती आहे की कारागृहाच्या आतमध्ये एक वेगळं राज्य चालतं, त्याची माहिती बाहेर कधीच येत नाही. आणि म्हणून कारागृहाचं प्रभावी व्यवस्थापन आणि देखरेख करण्याकरता आणि बंद्यांच्या सुरक्षिततेसाठी तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा निर्णय आपण केलाय, ज्यामध्ये बायोमेट्रिक्स, क्लोज सर्किट टेलिव्हिजन, स्कॅनिंग आणि शोध उपकरणे, रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग, अगदी AI पर्यंत सगळ्या प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा आता उपयोग, काही टेक्नॉलॉजीचा उपयोग आपण करत होतो, पण आपल्याला कायद्यात त्याची मान्यता नव्हती. आता कायद्याने सर्व प्रकारचं तंत्रज्ञान वापरण्याची आपल्याला मुभा त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि आपण अनेक वेळा ऐकतो पॅरोलवर, फर्लोवर कैदी गेला आणि परतच आला नाही, असं खूपदा होतं, मोठ्या प्रमाणात होतं. आता त्याकरता आपल्याला इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सचा वापर करता येणार आहे आणि फर्लोवर असलेला बंदी हा पूर्णपणे ट्रॅकिंग खाली आपल्याला ठेवता येणार आहे, जेणेकरून त्याला गुन्हा करता येणार नाही, त्याला पळून जाता येणार नाही. ही व्यवस्था देखील याच्यामध्ये आता करण्यात आलेली आहे. आणि संपूर्ण कारागृहांचं संगणकीकरण करणं आणि ICGS प्रणाली ऑल इंडिया लेवलवर आता सगळ्या जेलला जोडण्याची प्रणाली आणि डेटाबेस तयार केलेला आहे. म्हणजे कुठलाही बंदी असेल तर त्या बंद्याची सगळी माहिती ही एकाच पोर्टलवर त्या ठिकाणी आपल्याला अवेलेबल असेल आणि देशातले सगळे जेल त्याच्याशी जोडलेले आहेत. त्यामुळे देवाणघेवाण जी कैद्यांची करावी लागते किंवा इतर गोष्टी याच्यामध्ये त्याची सुविधा होणार आहे. आणि यासोबत हा देखील आपला प्रयत्न आहे की मागच्या काळामध्ये सातत्याने नुसती डेट वाढवण्याकरता कैद्यांना घेऊन जावं लागतं म्हणून काही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची व्यवस्था आपण केली, पण ती प्रभावी होऊ शकली नाही. आता सर्वोच्च न्यायालयाने ही प्रभावीपणे करा म्हणून सांगितलेलं आहे. त्यामुळे कैद्यांचं आवागमन हे आपल्याला कमी करता येईल. त्याच ठिकाणी आपल्याला JMFC असतील किंवा सेशन्स ट्रायल चालवता आली तर ती चालवणे किंवा त्या माध्यमातून ज्याला आपण ऑनलाईन पद्धत म्हणतो, आपण पाहिला तर सुप्रीम कोर्ट पूर्ण ऑनलाईन पद्धतीने चाललाय, तशा प्रकारची ट्रायल चालवणे, अशा सगळ्या गोष्टी याच्यामध्ये त्याचा अंतर्भाव केलाय. ही गोष्ट खरी आहे की या सगळ्या गोष्टी आता कायदेशीर होत आहेत. या एनेबलिंग प्रोव्हिजन आहेत, या प्रोव्हिजन केल्यामुळे एका दिवसात सगळा सुधार होईल असं नाहीये. याकरता मोठ्या प्रमाणात व्यवस्था उभ्या कराव्या लागतील, नवीन इन्फ्रास्ट्रक्चर तयार करावं लागेल, काही ठिकाणी नवीन जेल आपल्याला बांधावे लागतील. आता आपण येरवड्याला नवीन जेल बांधायला घेतलेला आहे, ठाण्याला नवीन जेल बांधायला घेतलंय, मुंबईमध्ये आता जागा आम्ही आयडेंटिफाय केली आहे, मुंबईमध्ये नवीन जेल बांधायला घेतलंय. आणि आपण जगात बघितलं तर आता 5 मजली 7 मजली देखील जेल आहे. जगातलं जे सगळ्यात फेमस जेल आहे अल्काट्राज, ज्याच्यावर सिनेमा बनला आहे, एस्केप फ्रॉम अल्काट्राज असं काहीतरी सिनेमा आहे, सॅन फ्रान्सिस्कोला. ते दुसऱ्या महायुद्धात वापरलं गेलं होतं. मी स्वतः जाऊन ते जेल बघितलं. 100 वर्षापूर्वी त्यांनी 5 मजली जेल बांधलेला आहे. त्या जेलची खासियत अशी आहे की तिथनं कधीच कोणी कैदी पळू शकला नाही. 3च कैद्यांनी पळण्याचा प्रयत्न केला, तेही मेले, ते पळू शकले नाही. त्यामुळे आपल्यालाही आता हा विचार करावा लागेल. आज आपण पाहतो आर्थर रोड जेलमध्ये 800 ची कॅपॅसिटी आणि 3-3 हजार कैदी असतात. अनेक वेळा शिफ्टमध्ये झोपावं लागतं त्यांना, मानव अधिकाराचं हनन होतं. आणि म्हणून अशा ठिकाणी आता आर्थर रोड जेल हे हाय सिक्युरिटी प्रिझन म्हणून जर आपण तयार केलं आणि दुसऱ्या मोठं जेल तयार करून त्या ठिकाणी बाकी कैदी जर आपण नेऊ शकलो तर त्यातनं इथे देखील आपण दुमजली हाय सिक्युरिटी प्रिझन तयार करू शकतो. त्यामुळे अशा प्रकारचं इंटरव्हेन्शन हे आता आपल्याला करावं लागणार आहे. त्यामुळे हा कायदा झाल्यानंतर पुढच्या 2-3 वर्षामध्ये या कायद्याच्या अनुरूप सगळ्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं, या कायद्याने तुरुंग सेवेमध्ये जे बदल केलेले आहेत ते बदल आणि त्या प्रकारचा तुरुंग सेवेचा एक फोर्स तयार करणं, अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. आणि म्हणून मी खालच्या सभागृहात देखील हा कायदा ज्यावेळेस मांडला
सगळ्यांनी एकमताने याचं स्वागत केलं आणि याला मान्यता दिली. याही सभागृहाला माझी विनंती आहे की आपण एकमताने या कायद्याला मान्यता द्यावी. विधेयक मांडण्यात आले. अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृहे व सुधार सेवा विधेयक 2024 संमत करण्यात यावे. विचारात घेण्यात विधेयक विचारात घेण्यात यावे. ठीक आहे, विधेयक विचारात घेण्यात यावे असा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो. प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृहे व सुधार सेवा विधेयक 2024 विचारात घ्यावे. मान्य विरोधी पक्षनेते. एक प्रस्ताव मागे घेतो, परंतु काही सूचना मांडू इच्छितो. माननीय, खरं तर या तुरुंगातील कारागृहाच्या या सगळ्या सुधारणेचं स्वागत निश्चित आम्ही करतो. आपण सगळ्यांनीच केलं पाहिजे. तसं वेगवेगळ्या आंदोलनातून आम्ही वेगवेगळ्या तुरुंगात गेलेलो आहे. त्यामुळे सगळे तुरुंग कशा पद्धतीनं असतात, तिथं काय काय पद्धतीनं सगळ्या गोष्टी असतात याची जाणीव चांगल्या पद्धतीने. सभापती महोदय, आम्ही जास्त भाषण न करता फक्त 2-4 छोट्या छोट्या सुधारणा याच्यात सांगतो. मी सुद्धा मुख्यमंत्री महोदय, आम्ही आता आपला एक दौरा होता रशियामध्ये सेंट पीटर्सबर्गला, तर तिथं जुनं एक जेल बघितलं. राहुल नार्वेकर आम्ही सगळे गेलो होतो तिथे. राहुलजी नार्वेकर आपले विधानसभेचे अध्यक्ष. जुनं जेल आहे, झारच्या राजाच्या काळातलं जेल आहे. आणि आज इथे बघितलं तर जेल वाटत नाही अशा प्रकारचं जेल झारच्या राजाचं जेल आहे. पण ठीक आहे, आपल्या देशातले सगळे एकंदर स्थिती बघितली तर मी काही तसं व्हावं असं मी मुळीच म्हणणार नाही. परंतु जसं खुलं कारागृह एक संकल्पना आहे, आपण आटपाडीला सांगितलं तसं आमच्याकडे पैठणला असं एक खुलं कारागृह आहे. आम्ही बऱ्याच वेळेस महिन्या 2 महिन्याला 4 महिन्याला तिथे जात असतो. सगळ्या कैद्यांच्या व्यथा ऐकल्या तर अर्धे कैदी मला असं वाटतं वेगवेगळ्या याच्यात अडकलेले असतात, अडकवलेले असतात. त्याच्यातनं जाता माझं असं याच्यातलं सजेशन आहे, ते कसं कायद्यात बसतं मला माहिती नाही, की समजा एखाद्याला 1 वर्षाची शिक्षा झालेली असेल, त्याने 8 महिने मुख्य जेलमध्ये राहिल्यानंतर कारागृहानंतर खुल्या कारागृहात त्याचे शेवटचे 4 महिने होऊ शकतात. कारण शेवटी खुलं कारागृह आणि हे कारागृहामध्ये निश्चित फरक आहे. मला असं वाटतं जे कैद्यांना जे आता जी समिती आपण निर्णय घेईल, अशी मी म्हणत नाही सगळ्याच कैद्यांना असं करावं, परंतु काही कैदी याच्यामध्ये यांना आपण वेगवेगळ्या कारागृहात आपण जात असतो तेव्हा बरेच कारागृहातले कैदी भेटत असतात. त्यांच्या व्यथा वेदना जर समजल्या तर मला असं वाटतं काही कायद्यांना जर ही समिती जी केलेली आहे जिल्हा न्यायाधीशाच्या अंतर्गत, त्यांना जर अशा सजेशन केलं तर शेवटचा टप्पा शिक्षेतला एक 10-20% असा होऊ शकतो असं मला वाटतं. रुग्णसेवेच्या नावाखाली बरेच जण कारागृहातले कैदी रुग्णालयात राहतात. मागच्या काळात एक ड्रग्ज प्रकरणातला एक आरोपी होता, तो कारागृहातून बऱ्याच दिवस 9 महिने ससून हॉस्पिटलमध्ये होता. सभापती महोदय, वाटतं याच्यासाठी सामान्य लोकांना कोणी अशा पद्धतीनं हॉस्पिटलमध्ये ठेवत नाही, परंतु बाकी अशा VIP जे कैदी आहे यांनाच हॉस्पिटल मिळतं. मला असं वाटतं कारागृहातच अशा पद्धतीनं शुश्रूषा व्यवस्था झाली तर ते सुद्धा चांगलं होऊ शकतं असं माझं सजेशन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पॅरलवर सुटण्यासाठी बऱ्याच वेळेस पॉलिटिकल इंटरफरन्स होत असतात. ज्याला गरज आहे पॅरलवर सुटायची तो सुटत नाही, ज्याला गरज नाही असे पॅरलवर सुटतात. एकदा नव्हे 2दा 4दा सुटतात. मला वाटतं आपण जिल्हा न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली जी समिती बनवतोय त्यांच्याकडे सुद्धा या पॅरलच्या बाबतीत नियमनाचं काम आपण देऊ शकतो. कारण पॅरलवर सुटत असताना बरेच जण खितपत पडलेले असतात आणि बरेच जण 10-15 दिवस महिनाभर बाहेर राहतात. बाहेर राहूनही मुदत वाढवण्याचा प्रयत्न करत असतात वेगवेगळ्या ठिकाणी. वाटतं याच्याविषयी सुद्धा काहीतरी नियमावली या सगळ्या सुधारणेमध्ये होण्याची आवश्यकता आहे. सगळ्यांना नियम सारखे असले पाहिजे. कोणी पॉलिटिकल जवळचा असेल नाही तर दूरचा असेल, सामान्य असेल नाही तर असामान्य असेल. मग त्या पॅरोलच्या संदर्भात सुद्धा
आपण याच्यामध्ये काही दुरुस्त्या करा अशा प्रकारची माझी सूचना या माध्यमातून आहे. सभापती महोदय, एवढ्या सूचना मला करायच्या होत्या. धन्यवाद. सचिन आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी खूप सविस्तर बोललेले आहेत. मला वाटते अनेक जे आमचे प्रश्न आहेत त्याचं उत्तरच एका प्रकारे आपण देण्याचं काम केलेलं, परंतु अत्यंत महत्त्वाचं आणि दूरदृष्टिकोनातून आपण हे बदल घडवण्याचं काम आपण करता. ज्याचा उल्लेख आपण केला की 1894 साली बदल झाला. आपल्या माहितीसाठी सांगतो की 1836 साली पण डिसिप्लिनरी कमिटी व्हायला पाहिजे, प्रेझेंट डिसिप्लिनरी कमिटी व्हायला पाहिजे, हाही दूरदृष्टिकोनातून त्या काळामध्ये विचार होता. परंतु कालांतरानंतर जे आपण वेळोवेळी बदल केले पाहिजे होते दुर्दैवाने झाले नाही आणि अत्यंत महत्त्वाचे बदल आपण केलेले आहेत. सामाजिक ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्यालाही जाणीव आहेत काय अडचणी आहेत, काय व्यथा आहेत, काय नाही होत आहेत. मी त्याच्यामध्ये जाणार नाही, परंतु एक आपण जो उद्देश ठेवलेला आहे की बा ह्याला करेक्शन होम्स म्हणून ठेवलं पाहिजे. उद्देश असा आहे की बा जेलमध्ये गेलेला माणूस हा सुधरून परत बाहेर आलेला पाहिजे. पण समाजामध्ये जी व्यवस्था आहे त्या दुर्दैवाने तुम्ही बघता की बा माणूस गेल्यानंतर बाहेर आल्यानंतर तो आहे त्याच्यापेक्षा काय होतो हे मी सांगायची गरज नाही. अनेक उदाहरणं राजकारणाचे पण देता येतील, समाजकारणाचे पण देता येतील किंवा अशा प्रवृत्तीचे पण देता येतील. आणि म्हणून हे महत्वाचं आहे की बा या भावनेतून त्यांना बघणं गरजेचं आहे. पण त्याला जोपर्यंत ॲडिशनल आपण काही करेक्शन होमच्या दृष्टिकोनातून जर आपण प्लॅन करून जर दिला नाही तर मला वाटते ते शक्य होऊ शकणार नाही. उदाहरण द्यायचं असेल तर उमरखाडी सारखा बाल सुधारू जे ह्याच्यामध्ये जे तुम्ही जर गेलात, तुम्ही गेल्या आणि आपण गेल्यानंतर ती मुलं तिकडे सुधारायला आली आहेत की अजून वाईट व्हायला आलेली आहे, ही वस्तुस्थिती आणि ही परिस्थिती आहे. म्हणजे त्यांना असं वाटतं की बा आम्ही या समाजामध्ये नाहीच आहोत आणि आम्हाला तुम्ही येऊन इकडे डांबून ठेवलेले आहेत, आम्हाला या समाज व्यवस्थेतून तुम्ही बाहेर करूनच करायचं आहे. आणि सुरुवात मात्र तिकडनं होते. तीच मुलं ज्यावेळी बाहेर पडतात आणि मग नंतर मोठप्रमाणे क्रिमिनल्स किंवा काय वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीजमध्ये ते समाविष्ट होण्याचं काम होतोय. आणि म्हणून त्या भावनेतून आपण या सर्व गोष्टी केलेल्या आहेत. अनेक विशेष कारागृह आहेत आपण निर्माण करण्याचं काम केलं, अति सेन्सिटिव्ह कारागृह पण केलं. मी एक उदाहरण देऊ इच्छितो की आर्थर रोड म्हणजे जो आमचा विधानसभा क्षेत्रातला विषय आहे, तरी 26/11 झाल्यानंतर तो कसा त्यांना आपण ठेवल्यानंतर तो अजून सेन्सिटिव्हाइज झालं. आपण त्याला बंपर आणि ह्यानी बंकर आणि ह्यानी करून घेऊन अँटी मिसाईल आपण पण ती व्यवस्था केलेली आहे आणि ती देखील आपल्याला माहिती आहे. त्यामध्ये आपण कारागृहामध्ये कैदी बाहेर जाऊ नये म्हणून ताडाकोट पण आपण चालू करण्याचं काम आपण केलं. आणि ही वस्तुस्थिती नकारता येणार नाही. माझ्याकडे आकडे आहेत पण मी त्याच्यामध्ये जात नाही. 16,356 कैदी ही जास्त कैदी हे आपण ह्या कारागृहामध्ये राहत आहेत. आणि म्हणून ज्यावेळी आपण आता मॉडर्नायझेशन करायचं असेल किंवा आपल्याला दूरदृष्टिकोन बघायला पाहिजे ते आहे त्या जागेमध्ये पण स्पेस मिळेल का. आता तिकडे एक ताडाकोटचा मला माझ्या माहितीप्रमाणे 18, 19, 20 गुंठे जागा म्हणजे अर्धा एकरपेक्षा तो ताडाकोट 8-9 वर्ष तो वापरामध्येच नाही आहे. पण आपण ताडाकोट आहे, भविष्य काळामध्ये कुठच्या कैदीची हिअरिंग होईल, इन कॅमेरा व्हायला पाहिजे म्हणून ठेवलेलं आहे. ही जर डिसेंट्रलाइज झाली तर तिकडे लगेच तुमची जी व्यवस्था आपण हे होऊ शकते. अनेक कारागृह आहे जे आता या शहरामध्ये आलेले आहेत. मग पुण्याचा येरवडा आता तोही एक शहरी मोठ्या प्रमाणावरती शहर झालेला आहे. आर्थर रोड तर आपल्या समोरच आहेत, सर्व आहेत. तळोजामधले आहेत तोही आहे. ह्याला जर आपण संभाजीनगरचं तर म्हणजे पीक यायचं आहे म्हणजे अशी वस्तुस्थिती आहे. ह्याला आता आपण पुढे भविष्य काळामध्ये आपल्याला बाहेर न्यावं लागेल. मी ज्यावेळी राज्याचे गृहमंत्री आबा होते आणि मग जयंत पाटील साहेब पण होते, मी त्यावेळी एक संकल्पना दिली होती की बीपीटी मध्ये आपल्याकडे मोठ्या प्रमाणावरती जमिनी आहे जी केंद्र सरकारकडे अनयुटिलाइज आहेत. त्याच्यामध्ये स्लम्स आहेत, त्याच्यात राज्य सरकार म्हणून घेऊन पण आपण त्यांना प्रस्ताव देतोय. त्यातली जर एकात मोठी जर जागा जर ही मिळू शकली तर शहराच्या लागत आणि विशेषतः न्यायालयांच्या जवळ पण आणि ज्याला आपण म्हणतो की हाय रिस्क जे आपल्याला गोष्टी जी आहेत ते करता यासाठी, कारण पुढे समुद्र असल्यामुळे तुमची एक बाजूचा संरक्षणाची गरज त्या बाजूला लागणारच नाही आणि मोठ्या प्रमाणावर तो इन्फ्रास्ट्रक्चर्स आपण तिकडे जर तयार करू शकलो तर मला असं वाटते मुंबई असेल, ठाणा असेल आणि ह्या MMR रिजन मधला मग पनवेल असेल चालू ठेवतो तो पण. आणि म्हणून तो देखील एक मोठ्या प्रमाणात जो कंजेशन हा कमी होऊ शकतो. आणि तो कंजेशन कमी झाला तर ह्या सर्व कैद्यांची जी व्यवस्था आहे ती एका जेलमध्ये किंवा एका कारागृहामध्ये पण देखील आपण करू शकतो. कारण 150, 200, 300 एकरपेक्षा जास्त जमीन ही बीपीटीच्या बाजूला आपल्याला याच्यामध्ये आहे. सभापती महोदय की यामध्ये आता आपण बदल करत असताना वेगवेगळे रँक्स देण्याचं काम आपण केलेलं आहे.
ज्याला आपण IG रँक होतो, आपण त्यामध्ये आता त्याला DGचा रँक पण आपण भविष्य काळामध्ये आपण देण्याची तरतूद या बिलामध्ये आपण करण्याचं काम आपण करतात. ते देखील करत असताना आपण जे खुले कारागृह आहेत त्यामध्ये बदल आपण करण्याची भूमिका घेत आहेत. महिला कारागृह आहेत, तात्पुरते कारागृह आहेत, किशोर सुधारालय जे आहेत ते देखील करण्याचं काम आपण केलेलं आहे. या सर्व गोष्टी करत असताना ज्याचा उल्लेख माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केला की वेलफेअर फंड, आणि खूपच चांगली सूचना आहे की वेलफेअर फंडाच्या माध्यमातून जे अंडर ट्रायल्स आहेत ह्यांना जे बेल्स मिळत नाही आणि वर्षानुवर्ष जी लोक राहतात, या फंडाचा वापर करून घेऊन त्याला न्यायालयीन तुम्ही व्यवस्था करू शकता. मी एक मुद्दा आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो की जे लाईफ इम्प्रिझनमेंटमध्ये जी लोक गेलेली आहेत, शक्यतो ज्यांनी 12 वर्ष 15 वर्ष जे झालेले आहेत, त्यानंतर आपण ज्याला आपण म्हणतो राईट टू लिबर्टी या भावनेतून बघण्याचा आपला कायदा आहे. आणि शक्यतो जर लाईफ इम्प्रिझनमेंट जरी झाली असेल तर 15 वर्ष किंवा 18 वर्ष झालं तरी देखील आपण डीम टू बी लाईफ इम्प्रिझनमेंट म्हणून घेऊन देतो. आणि शासनाकडे तशी एक तरतूद आहे की आपण त्यामध्ये त्याच्या वर्तनामध्ये सूट देण्याचं काम आपण केलं. मी अनेक सिने कलाकारांचं नाव घेऊ शकतो, पण मी घेऊन तो काय विषय वादग्रस्त करू इच्छित नाही. पण आपण त्यांना संधी देण्याची भूमिका आपण घेतलेली आहे. परंतु 2 वर्ष अगोदर यामध्ये पण देखील राज्य सरकार म्हणून घेऊन आपण काही सुधारणा करण्याची भूमिका आपण घेतली आणि त्याचा बेनिफिट किंवा त्याचा जो फायदा आहे ते या अशा कैद्यांना पण दुर्दैवाने मिळत नाही आहे. म्हणजे एका बाजूला आपण सुधारणेची संधी देतोय म्हणून घेऊन आपण ह्या कायद्यामध्ये तरतूद करण्याचं आपण काम करतोय, दुसऱ्या बाजूला अशी तरतूद करून घेऊन जर लाईफ इम्प्रिझनमेंटचा जर तो 15 वर्ष असेल त्याला डीम टू बी 18 वर्ष म्हणतोय, त्यालाही देखील शेवटते म्हणजे मरेपर्यंत तो आत राहायला पाहिजे अशी ही तरतूद जर घेतली तर मला असं वाटते एक वेगळ्या भावनेतून किंवा वेगळ्या दृष्टिकोनातून त्याच्याकडे होईल. अनेक सामाजिक संस्थेने पण देखील ह्याच्याबद्दलचं माननीय उच्च न्यायालयांकडे देखील एक रिट पिटिशन केलेली आहे. त्या रिट पिटिशनमध्ये काही न्यायालयीन निर्णयांनी असं पण दिलेलं आहे की या जे नवीन बदल जे झालेले आहेत त्याचा फायदा हे काय ह्यांच्यासाठी होऊ शकत नाही. त्यामध्ये शासनाच्या स्तरावरती निर्णय घ्यावा किंवा शासनाच्या स्तरावरती त्याबाबतीतली भूमिका घ्यावी अशातला एक देखील युक्तिवाद या निमित्ताने केलेला आहे. सभापती महोदय, मी त्याचा उल्लेख केला की जे डिसिप्लिनरी कमिटी जी आहेत, आजही जी जागा डिसिप्लिनरी कमिटी जी आहेत ही जेलमध्ये जशी कैद्यांसाठी लागू व्हायला पाहिजे तसं तिकडच्या कर्मचाऱ्यांना पण व्हायला पाहिजे. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पण देखील तोच दृष्टिकोन आपण ठेवणार आहात की नाही ह्याचाही कुठेतरी उल्लेख होणं गरजेचं आहे. ते करत असताना कर्मचाऱ्यांची जी व्यवस्था किंवा त्या असलेल्या त्यांच्या अडचणी हेही समजून घेण्याचं काम या वेलफेअर फंडाच्या माध्यमातून किंवा कमिटीच्या माध्यमातून व्हायला पाहिजे. अनेक जेलच्या बाजूला असलेल्या कर्मचाऱ्यांची जर घरं बघितली तर मला असं वाटते ते दुसऱ्या जेलमध्ये ते कर्मचारी राहत आहेत असं म्हटलं तरी ते अयोग्य होणार नाही. आणि म्हणून त्यांच्या सुविधासाठी किंवा निधी नसल्यामुळे त्यांच्या सुविधा ही बघितली जात नाही. आणि मग ते जर अत्यावस्थेमध्ये राहत असतील तर ते ज्या परिस्थितीमध्ये राहतात ते कैद्यांना कशा प्रकारे वागवणार आहेत हाही एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने निर्माण होणार आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये मंडलामध्ये 5 एकरची जमीन ही कारागृहासाठी किंबहुना तिकडच्या असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी देखील निवासी म्हणून देण्याचा निर्णय झाला होता, परंतु अजूनपर्यंत ते निर्णय प्रलंबित आहेत, काही निर्णय झाला नाही. माझी सभापती महोदय आपल्या माध्यमातून शासनाला विनंती राहणार आहे की याही बद्दल जर आपण विचार केला तर ती 5 एकर जमीन जी या कामासाठी झाली परत कोणीतरी विकासक येईल, कोणीतरी नवीन प्रोजेक्ट देईल आणि परत ती जमीन तिकडे जायला नको. म्हणून त्याही बाबतीतला खुलासा या माध्यमातून जर झाला तर मला असं वाटते ते उपयुक्त होईल. या कैद्यांना सुधारण्याची संधी देणारा आणि एक कल्याणकारी दृष्टिकोन ठेवणारा हा बिल या निमित्ताने आणल्याबद्दल मी शासनाचा निश्चितपणे स्वागत करत असताना आम्ही जे काही सूचना दिलेल्या आहेत, आम्ही काय जे गोष्टी जे बोललेल्या आहेत त्याही गोष्टीचा उल्लेख किंवा समावेश उत्तरामध्ये जर आलं तर मला असं वाटतं ते बरं होईल. धन्यवाद. मनीषा कायंदे. धन्यवाद सभापती महोदय. सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 हे महाराष्ट्र कारागृहाची जी सेवा आहे आणि कैद्यांच्या विनिमयाच्या बद्दल तर हे सुधार होण्याबाबत हे विधेयक आहे, याचं मी स्वागतच करते. परंतु काही सूचना या माध्यमातून मला कराव्याशा वाटतात. कारागृहांच्या भेटी आम्ही देत असतो वेगवेगळ्या निमित्ताने. कारागृहात मागे एक विषय गाजला होता मंजुळा शेट्टे यांचा, जिचा तिकडे एक भांडणामधून कैद्यांच्या आपापसात
आणि हा विषय खूप गाजला होता. त्यामध्ये मी असेल, आमच्या भगिनी असतील, आम्ही यामध्ये व्हिजिट लावली होती. आपलं केंद्रीय या महिला खासदारांची पण एक समिती कारागृह आर्थर रोड जेलमध्ये गेली होती. परंतु आणि अनेक वेळा जेलमध्ये व्हिजिट करण्याचा योग येतो. पूर्वी आम्ही महिला आघाडीच्या कार्यकर्त्या जेलमधल्या कैद्यांना रक्षाबंधनासाठी जात असो, राखी बांधायला, की त्यांना कोणीतरी राखी बांधली पाहिजे. ते गुन्हेगार आहेत, परंतु ते पश्चातापाच्या अग्नीतून जात आहेत आणि कुठेतरी आम्ही बहिणी आहोत त्यांच्यासाठी हे दाखवण्याचा एक सांकेतिक कार्यक्रम असायचा. परंतु मला असं वाटतं की जे आपले न्यायालय त्याची कमतरता आणि हे सुधारगृह किंवा हे कोर्ट्स आहेत, तर याच्यामध्ये खूप मोठा तुटवडा आहे. आपण एकीकडे नवीन जेल बांधण्याचं करतोय, ज्या जेलचा उल्लेख अल्काट्रॉसचे आपण उल्लेख केला मुख्यमंत्र्यांनी, ते मी सहज गुगल केलं तर तो एका बेटावर आहे. त्यामुळे तिथे म्हणजे एखाद्या बेटावरून पळून जाणं हे अधिकच कठीण असतं. परंतु जशी जेल्सच्या सुविधा वाढवल्या पाहिजे, तर त्याच पद्धतीने कोर्टांची संख्या देखील वाढवणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री महोदय, नाही, जसं आपण म्हणालात की हे सगळे जेलची सुधारणा केली पाहिजे, तसं कोर्ट्स वाढवण्याची देखील कोर्टांची संख्या देखील अपुरी आहे. जे अंडर ट्रायल असतात ते बरेच महिने तिकडे राहतात. आता माझा महत्वाचा मुद्द्याकडे मी वळते, जी डिसिप्लिनरी कमिटी आपण याच्यामध्ये करणार आहोत मुख्यमंत्री महोदय, तर यामध्ये पॅरोलवर सुटणारे, खास करून महिलांच्या बाबतीत जे गुन्हे करून पुन्हा पॅरोलवर बाहेर सुटून परत तेच गुन्हे करतात, तर ही डिसिप्लिनरी कमिटी जी आपण करणार आहे, तर त्यामध्ये एक गोष्ट कटाक्षाने आपल्याला पाहावी लागेल की जे महिलांच्या बाबतीत जे गुन्हे केलेले लोक आहेत ते पुन्हा पॅरोलवर सुटून बलात्कार सारखे गंभीर गुन्हे करतात, तर याबाबत आपण कुठेतरी त्याच्यामध्ये लक्ष दिले पाहिजे. दुसरं, आपण हॉस्पिटल्सचा आणि त्यांना वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी पण आपण याच्यामध्ये बिलामध्ये नमूद केलेल्या उद्दिष्टांमध्ये, तर यामध्ये सायकॅट्रिस्ट आणि काउन्सिलर्स, खास करून जे बाल सुधारगृह आहे, तर तिकडे काउन्सिलर्सची मोठ्या प्रमाणात कमतरता आहे. कारण हे मुलं जरी ते गुन्हेगार असतील तरी त्यांच्या मनावर जो परिणाम होतो, तर त्यासाठी त्यांचं रेग्युलर काउन्सिलिंग करणं हे देखील महत्वाचं आहे. आणि या गोष्टी या बिलाच्या माध्यमातून मला मांडाव्याशा वाटल्या. धन्यवाद. सत्यजित तांबे. सभापती महोदय, या महाराष्ट्र कारागृह व सुधारात्मक सेवा कायदा 2024च्या मांडणीमध्येच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय सविस्तरपणे याची सगळी मांडणी केलेली आहे आणि जवळजवळ सगळ्याच मनातील शंका, कुशंका आणि प्रश्न हे त्यांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्येच स्पष्ट केलेले आहे. फेब्रुवारी 2024 मध्ये झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या वेळेस देखील मी महाराष्ट्रातील जेलच्या परिस्थितीच्या बाबतीमध्ये सभागृहामध्ये माझे मत मांडले होते आणि आता 1894चा आणि 1900चा कायदा बदलण्यासाठी हा कायदा येतो, याबद्दल मी सर्वप्रथम केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे अभिनंदन करतो की इतका चांगला कायदा अनेक वर्षांनंतर आता आपल्याकडे येतो आहे. इतकं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेले सगळे ज्या सेवा आणि सुधारणात्मक कायद्यातले बदल ऐकल्यानंतर हे जेल इतकेही चांगले होऊ नये की त्याच्यामध्ये जाण्याची भीती कोणाला राहू नये, अशी परिस्थिती खरं तर माझ्यासारख्याच्या मनामध्ये निर्माण होते. कारण आपण पाहतो की जेलमध्ये जाण्याच्या भीतीनेच अनेकदा माणूस हा गुन्ह्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यामुळे आपल्याकडे जेलची अवस्था वाईट आहे. जेलमध्ये दुपटीपेक्षा जास्त कैदी आहेत, आळीपाळीने त्यांना झोपावं लागतं, जेवणाची अडचण आहे, सगळं आहे. परंतु याचीच चर्चा जेव्हा बाहेर समाजामध्ये होत असते तेव्हा कुठेतरी लोकांच्या मनात त्याची एक भीती देखील निर्माण होत असते. ही देखील वस्तुस्थिती आहे. पण असं जरी असलं तरी मानवाधिकाराच्या आपल्या मूळ उद्देशाने आपल्याला जेलमधल्या कैदींना सुधारण्याची संधी देणं आणि त्यांची चांगली त्या ठिकाणी ठेप ठेवणं हे देखील आपल्यासाठी बंधनकारक आहे. जेल इतके चांगले झाले असावेत की ज्या सांगलीच्या आटपाडीच्या खुल्या जेलचा उल्लेख या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केला, त्या जेलमधली एक गोष्ट अशी आहे की 1954 साली तिथले 2 कैदी पळून गेले आणि पळून गेल्यानंतर ते कैदी परत 15 दिवसानंतर आटपाडीच्या खुल्या जेलमध्ये परत आले
कारण ते म्हणले बाहेर आम्ही राहू शकत नाही, इतक्या चांगलं जेल हे त्या खुल्या जेलमध्ये आहे. आणि म्हणजे जेलमध्ये अशाही प्रकारच्या अनेक गोष्टी आपल्याला बघायला मिळत असतात. आणि म्हणून ती गोष्ट कळाल्यानंतर गदी माडगुळकरांनी व्ही शांतारामांना ती सांगितली आणि त्याच्यातून एक चित्रपट देखील तयार त्या खुल्या जेलवर झालेला आहे. परंतु 80 वर्ष झाले त्या खुल्या जेलला, अद्यापपर्यंत आपण असे खुले जेल महाराष्ट्रामध्ये करू शकलो नाही. ते करणं अत्यंत गरजेचं आहे. 5 नवीन कारागृह आपण करणार अशा पद्धतीची घोषणा आपण जुलैच्या अधिवेशनामध्ये देखील केली होती, ज्याचा उल्लेख देखील आपण या ठिकाणी केलेला आहे. सभापती महोदय, सहज माहिती म्हणून सांगायचं तर गुन्हेगारी आणि जेलची अवस्था ही फक्त आपण हे जे 60 जेल महाराष्ट्रात आहे त्याच्यापुरती मर्यादित नाही, तर पोलीस स्टेशनच्या आतमध्ये देखील पोलीस रिमांडमध्ये असतील किंवा ज्युडिशियल रिमांडमध्ये जे आपण कैदी ठेवतो त्यांची अवस्था तर अत्यंत वाईट त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून त्याच्याकडे देखील लक्ष देणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मागच्या 11 महिन्यात माननीय मुख्यमंत्री महोदय 3000 घरफोड्या आणि दरोड्याचे प्रकरण झालेले आहेत आणि त्याचे ते 500 त्या ठिकाणी तपास लागलेले आहेत. म्हणजे गुन्हेगारी जी आहे ती देखील मोठ्या प्रमाणावर वाढते आहे. त्यामुळं मला असं वाटतं की त्याच्याकडे आपलं लक्ष जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. या कायद्यामधली एक गोष्ट मला जी दिसली नाही त्याबाबत मला आपल्याकडून थोडंसं स्पष्टीकरण या ठिकाणी पाहिजे होतं. ते म्हणजे तुरुंगांमध्ये जातीच्या आधारावर कामं देण्याची एक पद्धत पूर्वीच्या काळापासून राहिलेली आहे, अगदी ब्रिटिश काळापासून ती राहिलेली आहे. ज्या ज्या जातीचा मनुष्य त्याच्यात असेल त्याला त्याच पद्धतीचं काम देण्याची एक पद्धत होती. ऑक्टोबर 2023च्या सर्वोच्च न्यायालयापर्यंत काही NGO त्याच्यामध्ये गेल्या आणि सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यात निर्णय दिला की जातीच्या आधारावर तुम्हाला हे ठेवता येणार नाही, त्यांना कामं देता येणार नाही आणि जेल मॅन्युअल मधून ते काढून टाकण्याचा देखील आदेश दिला होता. तर त्याचा समावेश या कायद्यामध्ये आहे का, हा देखील एक मला आपल्याकडून माहिती पाहिजे होती. आणि दुसरी एक सूचना मला या निमित्ताने करायची होती. ज्या बाल सुधारगृहांच्या बाबतीमध्ये सचिन भाऊ अहिर यांनी इथं सांगितलं की बाल सुधारगृह हे अत्यंत महत्वाची पायरी आपल्याला गुन्हे कमी करण्याच्या दृष्टीने आहे. बाल सुधारगृहांची अवस्था अत्यंत वाईट आहे आणि बाल सुधारगृह कुठेतरी कधी भाड्याच्या जागेत असतात, कधी कुठेतरी असतात. रिमांड होमची परिस्थिती वाईट आहे. तर या रिमांड होम मध्ये हे सुधारगृह आहे बेसिकली. आणि म्हणून इथं सुधारणा करणाऱ्यांसाठी काही रिवॉर्ड योजना जर आपण करू शकलो की बाबा तो जो अधीक्षक आहे त्याचा त्यांनी जर 4 मुलं चांगल्या करिअरमध्ये लावले किंवा त्यांचं चांगलं शिक्षण झालं तर त्याला काहीतरी वेगळं बक्षीस जर आपण या ठिकाणी राज्य शासनाकडून देऊ शकलो तर त्यांचा फोकस हा त्यांना सांभाळण्यापेक्षा सुधारण्याकडे जाऊ शकतो. तर अशा 2 सूचना मला या निमित्ताने द्यायच्या होत्या. खरं तर मी सरकारचं अभिनंदन करतो की त्यांनी महाराष्ट्र राज्यातील कारागृहे व सुधार सेवा आणि कैदी यांच्या विनिमयाशी संबंधित असणाऱ्या कायद्याचे एकत्रीकरण करण्याकरता हे विधेयक आणलं. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय यामध्ये कोणत्याही कैद्याला मनाई केलेली कोणतीही वस्तू पुरविल किंवा पुरविण्याचा प्रयत्न करील किंवा कोणत्याही कैद्याशी संवाद साधेल किंवा संवाद साधण्याचा प्रयत्न करील असा जो 16वा प्रकरण आहे. आणि साधारणपणे एक असं निदर्शनास येतं की जेलमध्ये आरोपींसोबत पोलिसांचेच साठलोटं असतं तिथल्या कैद्यांसोबत. त्यातले जे टॉपचे कैदी आहेत म्हणजे ज्यांचं एक फार मोठं वरदस्त असतो, ते मर्डर करून आत गेलेले असतात, अशा प्रकारचे जे गंभीर गुन्ह्याचे कैदी आहेत त्यांना सर्व सुविधा पुरवण्याचा सुद्धा एक प्रकार लक्षात येतो की त्यांची जी साठलोटं होतं त्यांना मोबाईल सुविधेपासून सगळ्याच गोष्टी, अगदी त्याला तो तंबाखाचा शौकीन असेल, आणखी काही दारूचा शौकीन असेल, त्याही सुविधा पुरवल्या जातात असं आमच्या बरेचदा निदर्शनास येतं. तसं मी जेलात गेलो नाही पण जेल पाहायला बऱ्याचदा गेलेलो आहे. पण यामध्ये सुद्धा काही कडक कायदा करून म्हणजे पोलिसांशी त्यांचा संबंधच येणार नाही आणि पोलिसांचं साठलोटं तिथं होत असेल असं निदर्शनास आलं तर त्याबाबत काही याच्यामध्ये सुधारणा करता येईल का, ते तेवढं एक माझी सूचना. सभापती महोदय, शासनाने एक अतिशय चांगलं बिल या ठिकाणी आणलेलं आहे, त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे उभे आहोत. या बिलाच्या माध्यमातून काही सूचना करीत असताना या ठिकाणी संपूर्ण राज्यभर या सगळ्या जाचक नियम आणि जे काही जुने कायदे आहेत त्याच्यातनं या सगळ्या बाबतीत आपण कुठेतरी रिलीफ देऊन चांगल्या सुविधा त्या ठिकाणी निर्माण करणार. मी ज्या मतदारसंघाचं गेल्या 2014 पासून प्रतिनिधित्व करत होतो त्याच्यामध्ये हा एक महत्वाचा जेल आहे, हा विभाग आहे. खरं म्हणजे मला आठवते की या जेलच्या अनुषंगाने तिथपासून 500 मीटरवर असलेल्या कोणत्याही परिघामध्ये
कोणतेही डेव्हलपमेंट करता येत नाही, त्याच्यामुळे हजारो कुटुंब बेघर होणार होती. परंतु सुदैवाने त्यावेळेला माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळात तो निर्णय झाला आणि 20 मीटरवरती आपण तो निर्णय आणला. त्याच्यामुळे ह्या जेलच्या बाबतीत आमचा तो एक जवळचा संबंध आहे. तसं जेलमध्ये जाण्याचा कधी संबंध आला नाही. आपण माझ्याकडे बोट करून विचारलं जायचंय का, मी घाबरलो, परंतु नंतर कळलं दारवेकरांना विचारताय. परंतु या जेलच्या संदर्भाने अनेक गोष्टींचा उल्लेख करता येईल. या ठिकाणी म्हणजे कसाब सारखा खुनसी प्रवृत्तीचा दहशतवादी इथे होता. संजय दत्त सारखे अभिनेते या ठिकाणी होते. अलीकडच्या काळात आमचे नेते संजय राऊत साहेब सुद्धा तिथे होते. त्यामुळे ह्या जेलच्या बाबतीत अंतर्गत आणि बाहेर अशा बऱ्याचशा गोष्टी आम्हाला ज्ञात आहेत. या जेलच्या बाबतीत आपण मगाशी म्हटलात की अनेक कैद्यांचं वर्गीकरण आपण केलात. अनेक स्वरूपाचे कैदी या ठिकाणी असतात आणि त्याच्यामुळे सध्या तिथे असलेली जागा ही अतिशय अपुरी आहे. आणि मग त्या संदर्भाने मानखूर सारख्या विभागामध्ये मला वाटते 5 एकर जागा देण्याचं प्रस्तावित होतं, परंतु तिथे मॅनग्रोव्ह आणि खाडीच्यामुळे तो प्रस्ताव अजून पूर्णत्वास जात नाही. आणि जी 5 एकर जागा दिली तीही कमी आहे असं काही जाणकारांच्या मते कळत आहे. त्याच्यामुळे जवळजवळ 20 एकर पर्यंत असायला पाहिजे. त्याही पलीकडे मी जाऊन असं सांगेन, अगर आमचा हा जो आर्थर रोड जेल आहे त्याच्या आजूबाजूला त्यांच्या क्वार्टरसही अवस्था बेकार आहेत. थोडीशी डागडुजी आम्ही आमच्या निधीतनं करून देत असतो, काही ब्युटिफिकेशन करून देत असतो, परंतु या ठिकाणी अत्यंत प्रशस्त अशी जागा या ठिकाणी असायला पाहिजे, ही याच्यातनं मी मागणी करेन. आणि विशेष करून कैद्यांना आपण मोठे कैदी असतील, कच्चे कैदी असतील, यांना सातत्याने आपण मेडिकल चेकअपसाठी नेत असतो, कोर्टात नेत असतो. आणि त्या दृष्टीने एक चांगली सुविधा अशी जागा या ठिकाणी शहरात असली पाहिजे, त्या दृष्टीने आपण बघायला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे पोलीस मुख्यालयामध्ये पोलीस कल्याण केंद्र असते त्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या चांगल्या गोष्टींसाठी, तसं इकडच्या कर्मचाऱ्यांची देखील मागणी आहे की याला लागूनच कर्मचारी वसाहती आहेत, मग आम्हाला पोलीस कल्याण कर्मचारी केंद्र का असू नये, तर त्या दृष्टीने शासनाने बघावं अशी माझी आपणास विनंती आहे. धन्यवाद. माननीय मुख्यमंत्री. सभापती महोदय, या विधेयकावर सन्माननीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, सन्माननीय सदस्य सचिन भाऊ अहिर, डॉक्टर मनीषाताई कायंदे, सत्यजितजी तांबे आणि सुनीलजी शिंदे यांनी काही चांगल्या सूचना या ठिकाणी मांडलेल्या आहेत. पहिल्यांदा तर मी सर्वांचे आभार मानतो की या बिलाचं महत्त्व लक्षात घेता सर्वांनीच या बिलाला पूर्णपणे पाठिंबा या ठिकाणी दिला. अमोल मिटकरी यांचं नाव राहून गेलं. आणि यामध्ये माननीय विरोधी पक्षनेत्यांनी जी सूचना केली, तर आता तशा प्रकारची प्रोव्हिजन यामध्ये आहे की एखाद्या कैद्याने आपला 2/3 जे काही त्यांची कैद आहे ही भोगल्यानंतर त्याला अप्लाय करता येतं की माझ्या कैदेच्या ह्याच्यात मी कुठलीही चूक केलेली नाही, कोणावर हल्ला केलेला नाही, माझं वर्तन चांगलं होतं म्हणून मला खुल्या कारागृहात द्या. आणि तशा प्रकारे त्याचं वर्तन चांगलं असलं तर आपण म्हणजे त्या ठिकाणी जेल प्रशासन जे आहे ते त्या ठिकाणी निश्चितपणे देत असतं. आणि पॅरोलचे जे नियम आहेत ते आता अत्यंत कडक झाले आहेत. पण मागच्या काळामध्ये आपण साधारण 2018 साली नवीन जेल मॅन्युअल तयार केलं आणि त्या मॅन्युअलमध्ये आपण पॅरोलच्या संदर्भातली जी काही नॉन ट्रान्सपरंट पद्धती होती ती काढून टाकली. म्हणजे कुठल्या व्यक्तीच्या हातामध्ये त्याच्यामध्ये आपण असं ठेवलं नाही की त्याला वाटलं तर देता येईल, नाही वाटलं तर देता येणार नाही, तर त्याची एक ट्रान्सपरंट पद्धती तयार केली आहे. पण आता ज्या अमेंडमेंट्स आपण करतोय त्याच्यामुळे मला असं वाटतं की ज्या जगातल्या बेस्ट प्रॅक्टिसेस आहेत त्यानुसार आपली आता पेरोल देण्याची पद्धत ही यापुढे होईल. आपल्याला कल्पना आहे की अलीकडच्या काळामध्ये किमान कच्च्या कैद्यांच्या संदर्भात, अंडर ट्रायलच्या संदर्भात एक सर्वोच्च न्यायालय देखील भूमिका घेत आहे की
कोणालाही जेलमध्ये टाकणं हे एक्सेप्शन ठेवा, म्हणजे बेल हे प्रिन्सिपल ठेवा आणि जेल हे एक्सेप्शन ठेवा, अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यांनी एक भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून ज्या काही आपण सुधारणा करतोय त्या सुधारणा जास्तीत जास्त मला असं वाटतं की ज्याला आपण मानव अधिकार म्हणतो त्या मानव अधिकाराच्या अनुषंगाने केलेल्या त्या सगळ्या भूमिका आहेत. त्यांनी या ठिकाणी जो विषय मांडला, विशेषतः याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की आजही आपला स्त्रियांचा वेगळा भाग असतो, पुरुषांचा असतो, पण हा भाग करताना स्त्रियांच्या आवश्यकता याचा विचार कुठे आपल्या मॅन्युअलनी केलेला नाहीये, किंवा तृतीयपंथी हा तर विषयच नव्हता. आता नव्याने या दोन्हीचा चॅप्टर समाविष्ट केला असल्यामुळे त्याचा एक वेगळा विचार हा या ठिकाणी केला जाईल. आणि जसं मी सांगितलं की आता आपण RFID सारखे सगळ्या गोष्टी वापरत असल्यामुळे फर्लोवर, पेरोलवर जे बाहेर गेलेले आहेत ते आपण सांगितलं तसं अशा घडल्यात घटना की मागच्या काळात घडली की बलात्काराच्या गुन्ह्यात आतमध्ये आणि पॅरोलवर जाऊन अजून काहीतरी विनयभंग केला. आता अशा लोकांना ट्रॅक करण्याकरता, म्हणजे आपण पूर्वी इंग्लिश सिनेमामध्ये बघायचो की ज्याला बेल मिळायची त्याला RFID असायचं आणि त्याला ते ट्रॅक करायचं, तसं ट्रॅकिंग हे आता आपल्या इथे त्या कैद्यांचं असणार, त्यांचंच नाही तर जसं तुम्ही म्हणालात की आतमधलं जे प्रशासन आहे, म्हणजे आपल्यालाही माहिती आहे आता इतके आपण सगळे समाजकारणात आहोत, त्यामुळे जेलमध्ये संदेश कसा पोचतो, संदेश कसा बाहेर येतो, याचे नवीन नवीन तरीके लोक शोधून काढतात. त्याच्याकरता सगळे इलेक्ट्रॉनिक अशा पद्धतीच्या व्यवस्था हे आपण त्या ठिकाणी उभ्या करतो. आणि एवढंच नाही तर जेलमध्ये जो मुलाखती करता जाईल त्याचंही ट्रॅकिंग आता याच्या पुढे करण्याची व्यवस्था आपण तिथे उभी करतो. आणि म्हणून अनेक ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर आता पश्चिमेच्या देशामध्ये जेलमध्ये ऑफिशियली ते कैद्यांना टेलिफोनची व्यवस्था देतात आणि त्यांना ठरलंय आठवड्यातनं एकदा वगैरे त्यांना फोन करता येतो. आपण पाहतो की आपण अशा व्यवस्था ठेवल्या नाहीत, ठेवू नये या मताचे आपण आहोत, पण परिणामी आपल्याला दर 15 दिवसांनी, 1 महिन्यानी, 2 महिन्यांनी तिथे सर्च घ्यावा लागतो आणि एखाद ना एखाद मोबाईल सापडतोच. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या प्रॅक्टिकल गोष्टी लक्षात घेऊनच हे मॅन्युअल तयार करण्यात आलेलं आहे की ज्यातनं कुठल्याही प्रकारे जेलमध्ये जी एक वेगळी अर्थव्यवस्था चालते, म्हणजे अर्थव्यवस्था शब्द योग्य नाही आहे, पण एक वेगळं अर्थकारण चालतं, ते कसं संपवता येईल आणि जेल हे खऱ्या अर्थानं करेक्शनल कसं होईल या संदर्भात आपण खरं म्हणजे प्रयत्न करतो. आपण सतीशजी जे जातीच्या आधारावर सांगितलं, आपल्या मॅन्युअलने ते आधीच काढून टाकलंय, त्याच्यामुळे आपल्याकडे आता तशा प्रकारची पद्धत आपल्याकडे नाहीये. पण आपल्या सहित अनेक सदस्यांनी बाल सुधारगृहांच्या संदर्भात मात्र जो मुद्दा मांडलाय हा खरोखर आपल्याकरता अतिशय चिंतेची बाब आहे. खरं म्हणजे 2018 साली कैलास सत्यार्थी साहेबांना आपण अपॉइंट केलं होतं आणि मुंबईमध्ये एक देशातलं सगळ्यात आयडियल अशा प्रकारचं बाल सुधारगृह तयार करण्याच्या संदर्भातला एक आराखडा आपण तयार केला होता. 2019ला आपण त्याची म्हणजे तो आराखडा तयार करून आपण MMRDAला त्याची जबाबदारी दिली होती. दुर्दैवाने नंतर सरकार बदललं, मग एक सरकार आलं, मग पुन्हा आमचं दुसरं सरकार आलं, पण या 5 वर्षात त्याच्यावर आपण कारवाई करू शकलो नाही, तो विषय मागे पडला. पण कैलास सत्यार्थीजींनी अतिशय सुंदर अशा प्रकारचं म्हणजे खऱ्या अर्थानं बालगृह हे बालकांकरता किंवा ते जे 18 वर्षाच्या आतले जे काही विधी संघर्षित बालकं आहेत, त्यांना गुन्हेगार नाही म्हणतात, विधी संघर्षित बालकं आहेत, त्यांच्याकरता करेक्शनल होम ते खरं असलं पाहिजे या दृष्टीनं तो आराखडा तयार केलेला आहे. मी सभागृहाला आश्वस्त करतो की पुन्हा त्याचा पाठपुरावा सुरू करून एक अतिशय आयडियल अशा प्रकारचं देशातलं बाल सुधारगृह आपल्याला कसं करता येईल या संदर्भातला आपण प्रयत्न करू. अनेक वेळा आता हे जे काही बाल सुधारगृह आहेत हे होम मिनिस्ट्रीच्या ऐवजी त्याच्यावर विशेष नियंत्रण आपलं महिला व बाल विकासचं आहे, कारण त्याला आपल्याला तुरुंग मानता येत नाही. त्यामुळे कधी कधी काय होतं की अशा प्रकारच्या याच्यात आता महिला बाल विकासमध्ये प्रायोरिटी दुसऱ्या गोष्टींना आहे, त्यामुळे कधी कधी अशा गोष्टी मागे पडतात. पण आता मला असं वाटतं की इट इज हाय टाइम आपल्याला त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे
या सभागृहाची जी भावना आहे ती भावना लक्षात घेऊन निश्चितपणे त्यानुरूप येत्या काळामध्ये आपण काम करू. आपण सगळ्यांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत आणि मगाशी मी नार्वेकरजी आपल्याला जे विचारलं आपल्या कुठल्या जेलमध्ये जायचं आहे, कैदी म्हणून नाही विचारलं, आमदार म्हणून कुठल्या जेलची व्हिजिट करायची आहे मी सगळ्यांना विचारतोय. तिहार जेलची करायची आहे म्हणतात. तिहार जेलची व्हिजिट नाही करता येणार, तिथे मग तुम्हाला वेगळ्या पद्धतीने अल्काट्रासची ते आपल्याला ते घेऊन जाऊ शकतात असं नाही आहे. सॅन फ्रान्सिस्कोला वगैरे त्यांचं तुम्हाला जलवा माहित नाही आहे. पण माननीय सभापती महोदय, सभागृहाने ज्या सूचना केल्या त्या सूचनांचा निश्चितपणे अवलंब या ठिकाणी केला जाईल आणि म्हणून हो ते एकच स्थलांतर करण्याच्या बाबतीत, कारण हे शहरामध्ये आलेले सर्व सहभागी एक मंडळामध्ये आपण 5 एकरची जागा पण आपण दिली होती. 2 कर्मचाऱ्यांची जी राहायची व्यवस्था आहे ती अत्यवस्था आहे आणि त्याच्यासाठी PWD फंड देत नाही, हा एक भाग. आणि मी एक महत्वाचा विषय असा मांडला होता की लाईफ इम्प्रिझनमेंट म्हणजे काय. आपण काय माणूस मरेपर्यंत नाही, 15 वर्ष जर त्यांनी शिक्षा भोगली तर त्याला डीम टू बी 18 वर्ष होतो. पण आपण एक कायद्यामध्ये गेल्या 1.5-2 वर्ष अगोदर एक बदल आणल्यामुळे त्याचा बेनिफिट त्या लोकांना मिळत नाहीये. अर्थात त्याच्यावरती माननीय उच्च न्यायालयाकडे गेलं, उच्च न्यायालयाने पण एक पिटिशन घेतली, गेल्यानंतर मग आपण त्याला सुप्रीम कोर्टला चॅलेंज केलं. कुठे व्यक्तीबद्दल नाही पण जनरलाइज म्हणतो मी. तर एका बाजूला आपण करेक्शन होम म्हणून म्हणतोय, ज्यांनी 15-15, 18-18, 20-20 वर्ष गेल्यानंतर लाईफ इम्प्रिझनमेंट मिळाल्यानंतर पण देखील जर एक कायदा त्यांना थांबवतोय आणि दुसऱ्या कायदा आपण जे आणतोय तर त्यामध्ये त्याला परत त्या गुंतवण्याचं काम होता कामा नये. हे 3-4 मुद्दे माझ्याकडे होते, आपण जर दखल घेतली तर बरं होईल. आपण अतिशय महत्वाचा मुद्दा मांडलाय. मुंबईमध्ये नवीन जेल तयार करणं गरजेचं आहे. मागच्या काळामध्ये काही जागा आपण आयडेंटिफाय केल्या होत्या, पण जेलची जागा आयडेंटिफाय करताना 2-3 गोष्टी महत्वाच्या असतात. एक, कोर्टाशी कनेक्टिव्हिटी, कारण रेग्युलर आपल्याला लोक आणावे लागतात. दुसरं, त्याला आपल्याला हॉस्पिटलशी कनेक्टिव्हिटी पाहावी लागते, चांगल्या हॉस्पिटलची कनेक्टिव्हिटी, सरकारी हॉस्पिटलची ती आपल्याला बघावी लागते. आणि साधारणपणे आपण जेव्हा नवीन जेल बनवायला घेतो त्यावेळेस कोर्ट ते अप्रूव्ह करतं. तर आपण मागच्या काळात 2-3 जागा ज्या काही सुचवल्या त्या काही अप्रूव्ह झाल्या नाहीत, पण आता अजून काही नवीन जागा, कारण मी खरं तर मागच्या काळात गृहमंत्री असताना आणि आताही गेल्या 2.5 वर्षात टॉप प्रायोरिटी आहे की मुंबईला नवीन जेलची आवश्यकता आहे. कारण मुंबईमध्ये, आणि ते पण हाय सिक्युरिटी प्रिझनची आवश्यकता आहे. आता कालच आम्ही एक अजून जागा आयडेंटिफाय केली आहे, मोठी जागा आहे, 25-30 एकराची जागा आम्ही आयडेंटिफाय केली आणि त्याची कनेक्टिव्हिटी देखील आपल्या नवीन ब्रिज वगैरेमुळे या साईडला आपण करू शकतो. कारण आता आपण बांद्र्यापासून वर्सोव्याकडे ब्रिज दिलाय, वर्सोव्यापासून मडकडे आपला ब्रिज चालतोय. त्यामुळे आपण जर आत्ता बांधकाम चालू केलं तर हे ब्रिजेस पूर्ण होतपर्यंत ते आपलं बांधकाम देखील पूर्ण होऊ शकेल. तर त्या दृष्टीने आपण त्या संदर्भातला प्रयत्न करतोय. दुसरा, लाईफ इम्प्रिझनमेंटच्या संदर्भातला आपण जो मुद्दा मांडला, आपल्याकडे बाय डिफॉल्ट 14 वर्ष पूर्ण झाली की तिथली 18 वर्ष होतात, त्याप्रमाणे आपण त्यांना सोडत होतो. सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला आणि मोठ्या बेंचने निर्णय दिला की लाईफ इम्प्रिझनमेंटचा अर्थ असा घेता येणार नाही तुम्हाला. म्हणजे बाय डिफॉल्ट वर्ष पूर्ण झाले म्हणून सोडता येणार नाही, ते कंडक्टवर डिपेंड करेल. इट विल डिपेंड ऑन कंडक्ट. आणि म्हणून मग आपल्याला सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ते आपल्या सगळ्या रूल्समध्ये बदल करावा लागला. तथापि आपण जी सूचना केली आहे त्यामध्ये अजून काही बदल करणं शक्य आहे का, निश्चितपणे तपासून बघू. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवा विधेयक 2024 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होईचे बहुमत आहे, होईचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 86, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होईचे बहुमत आहे. खंड 2 ते 86, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले.
माननीय सभापती महोदय, महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024चे 20वी क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृहे व सुधार सेवा विधेयक 2024 संमत करण्यात यावे असा प्रस्ताव आपल्या अनुमतीने मी मांडतो. प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृहे व सुधार सेवा विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृहे व सुधार सेवा विधेयक 2024 संमत करण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. एकमताने होयचे एकमत, होयचे एकमत. महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवा विधेयक 2024 एकमताने संमत करण्यात आले. महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024. महोदय, महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024 हे 20वी क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 मी आपल्या अनुमतीने मांडतो. विधेयक मांडण्यात आले. माननीय विरोधी पक्ष नेते, एक लाईनचं आहे, प्रामुख्याने ते औरंगाबादचं संभाजीनगर. महोदय, महाराष्ट्र विधानसभेने प्रस्ताव मांडा. महोदय, तो विचारात घेण्याचा प्रस्ताव मांडा. त्याच्या खाली खालचा विधेयक विचारात घेणे. जाऊ पुढे बसता नंतर बाजू ते मांडलं मी. महोदय, महाराष्ट्र विधानसभेने संमत केले सन 2024 हे 20वे क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे असा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो. प्रस्ताव भाषण करा मंत्री महोदय. बोलायचं आहे का सर? प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 आपल्याला बोलायचे. प्रस्ताव मांडतो, नंतर बोला आपण. प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे. आता आपण बोला. नाही सभापती महोदय, यामध्ये माझी एकच सूचना आहे. ठीक आहे की तुम्ही छत्रपती संभाजी महाराज हे नाव आता बदलल्यामुळे त्याच्या ठिकाणी केलं, एवढ्यापुरती जरी सूचना असली तरी 2014ला या विद्यापीठाची स्थापना करण्याचा निर्णय शासनाने घेतला आणि 2024 पर्यंत आता 10 वर्ष झाले, त्यामध्ये कुठलीच प्रगती नाही आहे. काय केलं आहे त्याच्यामध्ये हे समजलं पाहिजे ना मला. नुसतं काय तिथे कुठल्या इमारतींमध्ये ते युनिव्हर्सिटीमध्ये भरतं, त्याच्यासाठी त्या मूळ व्यवस्था पाहिजे. विद्यापीठासाठी पूर्णतः संकुल पाहिजे, पूर्णतः प्राध्यापक पाहिजे, पूर्णतः शिक्षक पाहिजे, शिक्षकांची व्यवस्था पाहिजे, ॲफिलिएशन करण्याच्या व्यवस्था पाहिजे. सर्व कारण महाराष्ट्रामधील लॉ कॉलेजेस त्याला जोडले गेले पाहिजे, त्या कॉलेजेसच्या संदर्भामध्ये निर्णय घेतले पाहिजे, तिथून परीक्षा पद्धती बदलले, परीक्षाचा अभ्यासक्रम ठरला पाहिजे. हे कुठं आहे त्याच्यामध्ये अजून? नाही, एकच मिनिट, तुम्ही नंतर उत्तर द्या या गोष्टीचं. तर माझी विनंती अशी की अधिक मजबूत करण्याच्या नुसार नाव बदललं आनंदाची गोष्ट आहे, पण हे विद्यापीठ अधिक मजबूत केलं पाहिजे, अधिक विस्तारित केलं पाहिजे. या दृष्टिकोनातनं राज्य सरकारनं काही उपाययोजना करण्याची गरज आहे. आजही नुसते नावापुरते विद्यापीठ आपल्याकडे स्थापन झाले, अनेक विद्यापीठांचे निर्णय झाले, अनेक विद्यापीठांच्या संदर्भात घोषणा झाल्या, पण त्या घोषणा होऊन त्या नावापुरतेच विद्यापीठ झाले किंवा अजूनही कार्यान्वित होऊ शकले नाही. तर तसं होता कामा नये. विद्यापीठ हे महत्त्वाचं विद्यापीठ आहे आणि त्यामुळे या सगळ्या साऱ्या अनुषंगिक बाबी
पूर्ण करून परिपूर्ण त्यासाठी स्टाफ करणं, कर्मचारी वर्ग देणं आणि नवीन त्यासाठी इमारतींची व्यवस्था करणं, याबद्दलची शासनाने काय व्यवस्था केली एवढंच फक्त मला पाहिजे. सभापती महोदय, 3 केंद्रीय विधी विद्यापीठं महाराष्ट्रामध्ये आली. त्या एक नागपूर आहे, एक संभाजीनगर आहे, मुंबई आहे. तिन्ही ठिकाणी दरवर्षी लागणारे सगळा निधी आपण देतो. सगळ्या इमारती पूर्ण होत आल्या. मुंबईसारख्या ठिकाणी तर त्या कमिटीचे अध्यक्षच सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश असतात. त्यामुळे प्रत्येक ठिकाणची जी कमिटी आहे त्याला कुठल्या ना कुठल्या स्तरावरचे न्यायाधीशच अध्यक्ष आहेत. ते सगळं मॉनिटर करतायत. तिन्ही ठिकाणी पुरेसे पैसे दिलेले आहेत, पुरेशी बांधकामं सुरू आहेत, कोर्सेस सुरू आहेत आणि अन्य लॉ कॉलेजेस त्याला कनेक्ट करण्याचा त्यातली प्रावधानच नाही आहे. ते एक कॅम्पस जे आहे विद्यापीठ म्हणून चालेल. त्याच्यामध्ये ग्रॅज्युएशनचे कोर्सेस चालतील, त्याच्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशनचे विषय चालतील, त्याच्यामध्ये संशोधन चालेल. आता महाराष्ट्रामध्ये जी कॉलेजेस आहेत लॉची, ती त्याला मेडिकल युनिव्हर्सिटी सारखी आणि टेक्निकल एज्युकेशन युनिव्हर्सिटी सारखी अन्य इंजिनिअरिंग कॉलेजेस आपण कनेक्ट करतो, अन्य मेडिकल कॉलेजेस कनेक्ट करतो, तशी त्यातली कल्पनाच नाहीये. पण तुम्ही म्हणता तशी वाईट स्थिती नाहीये. त्या तिन्ही ठिकाणी जागा उपलब्ध करून देणं, निधी उपलब्ध करून देणं व्यवस्थित सुरू आहे. आत्ताचा हा विषय नसल्यामुळे तर तिन्ही विद्यापीठाचं व्यवस्थित प्रगती पुस्तक, प्रोग्रेस रिपोर्ट मी तुमच्यापर्यंत म्हणजे माननीय सभापती महोदयांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतो. प्रस्ताव असा आहे की प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेचे संमत केलेले सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ कंसात सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात आले. मंत्री महोदय, आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024 हे विसभी क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 संमत करण्यात यावे. प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ कंसात सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 संमत करण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 संमत करण्यात आले. आता 19-20 या 2 दिवसाच्या कामकाजामध्ये आपण विधान परिषद आणि यांचा 259 आणि 260चा प्रस्ताव आपल्या सभागृहात सुरू आहे. आणि जे कोणी काल खडसे साहेब ऑनलाईन होते, मला वाटतं काल 27 मिनिटं आपण बोललेलो आहात. आता एक 5 ते 10 मिनिटात कन्क्लूड करून पुढील सदस्य त्याच्यावर बोलतील आणि मग माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्याच्यावर उत्तर देणार आहेत. मला वाटतं खडसे साहेबांना विशेष उल्लेख आणि ते या प्रस्तावाच्या नंतर उत्तर झालं की लगेच
घेऊ आपण नंतर. सभापती उपमुख्यमंत्र्यांनी वेळ दिलेली आहे. उत्तर अपेक्षित आहे. आपली 3 दिवस सभागृहामध्ये चर्चा सुरू आहे आणि त्यांना वेळ आपण त्यांनी हे केले, त्यांना दुसरं काम आहे आणि मग परत उत्तराची काही गडबड होईल आणि म्हणून आता आपली चर्चा ही शेवटच्या टप्प्यात आली. खडसे साहेबांनी 1-2-4 सदस्य बोलले की मग आपण त्यांना उत्तराला बोलवतो आहे, म्हणून त्याचा विशेष उल्लेख आणि ते जे कामकाज आपल्या सभागृहासमोर आहे ते आपण नंतर घेऊया. खडसे साहेब. सभापती महोदय, काल माझं भाषण करत असताना ज्या काही घटना घडल्या, वास्तविक मी कापूस या विषयावर बोलत होतो आणि मी सभागृहाचं अवलोकन करत असताना माझ्या असं लक्षात आलं होतं की कापूस या विषयावर कोणीही विचार मांडले नव्हते आणि त्याला कापूस या विषयावर पोर्तुगीजने विषय मांडत असताना त्याच्यामध्ये अडथळे आणले गेले, त्याच्यामध्ये काही व्यवस्था खंडित करण्याचा प्रयत्न केला गेला, पण ते ठीक आहे. पण मी या संदर्भामध्ये आपल्याला पहिली विनंती अशी करणार आहे की ज्या काही घटना काल घडल्यात त्या भाषणाच्या संदर्भामध्ये, त्या भाषणाच्या संदर्भामधले जेवढं काही जे ठिकाणी संभाषण आहे ते सभासद आपल्या रेकॉर्डवरून काढून टाकण्यात यावं, अशा रीतीचं माझी आपल्याला विनंती आहे की अशा स्वरूपाचं संभाषण त्या ठिकाणी ठेवणं योग्य होणार नाही असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं सत्र सुरू होत असताना सर्व महाराष्ट्राचं लक्ष या सभागृहाकडे आहे आणि सर्व शेतकऱ्यांचं लक्ष या सभागृहाकडे असताना त्यांचा पहिला प्रश्न आहे की माझ्या कापसाला भाव मिळेल का. या सभागृहामध्ये कोणीतरी मला या कापसावीचा प्रश्न विचारेल का, सरकारला या संदर्भामध्ये निर्णय घ्यायला भाग पाडेल का. आज शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत नाजूक झालेली आहे आणि अशा स्थितीत माझी मागणी आहे की 12,000 रुपयापर्यंत प्रति क्विंटलचा भाव शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. या दृष्टिकोनातून राज्य सरकारनं प्रयत्न केले पाहिजे. जर त्याला या ठिकाणी भाव मिळत नसेल तर त्या ठिकाणी कापसाला अनुदान दिलं पाहिजे. त्या ठिकाणी 7,500 रुपये आपण CCIच्या माध्यमातून कापूस घेतो, परंतु संपूर्णतः CCI खरेदी त्या ठिकाणी कापूस खरेदी करत नाही आणि मग तो कापूस 5,000-6,000 रुपये प्रति क्विंटलने व्यापाऱ्यांच्या घशामध्ये घालावा लागतो. अशा ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला क्विंटल मागे किंवा हेक्टरी या ठिकाणी कापूस अनुदान देण्याची मागणी मी या माध्यमातून करतो. त्यावेळेस सोयाबीन असेल, आता अलीकडच्या कालखंडामध्ये कांद्याचे भाव उतरले, 300 रुपये प्रति क्विंटल पर्यंत कांद्याचा भाव आला खाली. कांद्यालाही भाव नाही आहे. एक बाजूला कांद्यावर निर्यात बंदी सरकार करतं, निर्यातीवर त्या ठिकाणी केंद्र सरकारने त्या ठिकाणी टॅक्स लावला. हा निर्यात कर हा जर कमी केला पाहिजे आणि एक्सपोर्टला प्राधान्य दिलं पाहिजे आणि कांदा उत्पादकांना न्याय मिळाला पाहिजे, ही माझी त्या ठिकाणी मागणी राहणार आहे. अध्यक्ष महोदय, एक मागणी मी या ठिकाणी करणार आहे सरकारकडे या निमित्तानं की मागच्या कालखंडामध्ये आमच्या जळगाव जिल्ह्यामधील वरणगाव येथे काही प्रवासी हे नेपाळला गेले होते, तीर्थयात्रेला गेले होते आणि त्या ठिकाणी दरीमध्ये कोसळून त्या ठिकाणी 27 लोकांचा अपघाती मृत्यू झाला होता. अपघाती मृत्यू झाल्यानंतर संपूर्ण परिसरामध्ये शोककळा पसरली. एकाच कुटुंबातले अनेक 5-5 व्यक्ती त्या ठिकाणी गेले. केंद्र सरकारने 2 लाख रुपयाची मदत त्या ठिकाणी घोषित केली आणि राज्य सरकारने प्रत्येकी 5 लाख रुपये मदत देण्याचा निर्णय आपल्याला देण्याच्या संदर्भामध्ये घोषणा केली. पण तो अद्याप 4 महिने होऊन गेले या घटनेला. राज्य सरकारकडून या दृष्टिकोनातून पैसे मिळालेले नाही. आचारसंहिता काही मदत करायला आड येत नाही, परंतु सरकार, मला माहिती आहे की सरकार दिवाळखोर असल्यामुळे कदाचित सरकारला पैसा देता आला नाही. माझी विनंती राहणार आहे की किमान आपण घोषणा केल्याप्रमाणे या जळगाव जिल्ह्यातील वरणगाव येथील ज्या ठिकाणी एखाद्याने त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्या या घोषणेच्या अनुसाराने हे करावं. माझी विनंती दुसरे अध्यक्ष महोदय आपल्याला आहे की आम्ही भाषण करायला घेतलो, मंत्री महोदय एक आहे, आमदार सत्ताधारी पक्षातले कमी असतील, विरोधी कमी असतील, मी समजू शकतो की आज शेवटचा दिवस आहे, परंतु भाषण वांजोटा होतं का म्हणे. वांजोटा या अर्थाने की सभागृहाच्या एका गॅलरीमध्ये एखादा अधिकारी तरी असावा अशी आमची अपेक्षा आहे.
गॅलरीमध्ये एकही व्यक्ती नसणं, एकही अधिकारी नसणं, म्हणजे मग आमच्या या भाषणांची नोंद कोण घेणार आहे? का आम्ही नुसते भाषणं मनापुरतं आमचं काय म्हणतात आलं की समाधान करण्यासाठी भाषणं करायचे? या ठिकाणी आपल्याला विनंती राहणार आहे की कोणीतरी एखादा जबाबदार व्यक्ती, अधिकारी त्या ठिकाणी आपण उपस्थित करावा. अध्यक्ष महोदय, राज्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये शासकीय वैद्यकीय अधिकारी गट अ या पदावर वारंवार भरती प्रक्रिया राबवून देखील डॉक्टर उपलब्ध होत नव्हते. म्हणून 2019 मध्ये आपण त्या ठिकाणी निर्णय घेतला की BMS डॉक्टरांची नियुक्ती त्या ठिकाणी करावी. BMS डॉक्टरांना नियुक्ती घ्यावी म्हणून त्या कालखंडामध्ये मी सुद्धा सरकारला विनंती केलेली होती. परंतु प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कार्यरत कंत्राटी BMS वैद्यकीय अधिकाऱ्यांना कोरोनासारख्या काळात रुग्ण शकण्यात देऊनही सरकारने मदत केली नाही. शासनाचे सर्व उपक्रम या डॉक्टरांच्या माध्यमातून राबवण्यात आले. त्याचा मागील 5-6 वर्षापासून सेवेच्या अनुभवाने त्यांच्या विना वैद्यकीय अधिकारी म्हणून त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय समावेश करावा. सदरील BMS कंत्राटी वैद्यकीय अधिकारी यांचा निमा, CMO, फोरम, कॉन्ट्रॅक्च्युअल मेडिकल ऑफिसर चे राज्याध्यक्ष डॉक्टर अभिषेक ठाकूर, राज्य सचिव डॉक्टर साळुंके, दत्तात्रय यांच्यासह शिष्टमंडळाने मागील काळात माझ्यासह तत्कालीन आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री यांना भेटून एक निवेदन मी दिलं होतं आणि यांना नियमित सेवेत सामावून घ्यावं अशी विनंती सरकारकडे केली होती. त्याचे सरकारने तातडीने दखल घेऊन प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कार्यरत BMS कंत्राटी वैद्यकीय अधिकाऱ्यांचे समावेशन करावे आणि 2019 पासून यांना मानधन जे आहे ते फक्त 40,000 रुपये आतापर्यंत आपण देत आहोत. त्या मानधनामध्ये किमान 60,000 ते 70,000 रुपये म्हणजे वाढ करावी. अध्यक्ष महोदय, आरोग्य खात्यामध्ये आपल्या याच्यामध्ये वारंवार आपल्याकडनं येतं की डॉक्टर आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. MBBS डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे बरेचसे आरोग्य केंद्र ओस पडलेले आहे आणि आपला आग्रह असतो की किमान 1-2 तरी MBBS डॉक्टर त्या ठिकाणी असले पाहिजे. MBBS डॉक्टरांच्या भरतीसाठी आपण प्रयत्न करतो परंतु ते मिळत नाही. त्यामुळे त्यांच्या जागी BMS डॉक्टर त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने आपण काही ठिकाणी भरले. खरं म्हणजे कोरोना कालखंडामध्ये यांनी उत्तम रीतीने काम केलं. त्या ठिकाणी MBBS डॉक्टर नसतानाही यांनी त्या ठिकाणी सरकारला मदत केली. अशा ठिकाणी ज्या ठिकाणी MBBS डॉक्टर उपलब्ध नाही किंवा उपलब्ध होण्याची शक्यताच नाही, मग ते आदिवासी क्षेत्र असेल, दूरगामी क्षेत्र असेल किंवा अन्य क्षेत्र असेल, अशा ठिकाणी या वैद्यकीय क्षेत्रामधल्या BMS डॉक्टरांना नियुक्ती देणे आणि ज्यांना नियुक्ती दिलेली आहे ते कंत्राटी पदावरचे जेवढे काही BMS डॉक्टर आहेत त्यांना कायम करणे. त्यांना जर कायम केलं तर निदान MBBS डॉक्टर नसल्याची जी उणीव आहे ते आपल्याला त्या ठिकाणी भरून काढता येईल. आणि म्हणून माझी विनंती राहणार आहे आरोग्यमंत्र्यांना किंवा जे कोणी मंत्री आता असतील त्यांना की या संदर्भामध्ये तातडीने आपण हे केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, अल्पसंख्याकांसाठी जे पुरवणी मागण्यांमध्ये आपण दिलेलं आहे अध्यक्ष महोदय, तर अल्पसंख्याकांसाठी एक इंजिनिअरिंग कॉलेज, डिप्लोमा इंजिनिअरिंग कॉलेज मुक्ताईनगर जळगाव जिल्ह्यामध्ये इथे आपण मंजूर केलं. त्याचे बांधकामं पण झाले. गेल्या 4 वर्षापासून हे इंजिनिअरिंग कॉलेज बांधून पूर्ण झालेलं आहे परंतु त्या ठिकाणी अद्याप ते इंजिनिअरिंग कॉलेजची सुरुवात झालेली आहे. एकमेव महाराष्ट्रामधलं इंजिनिअरिंग कॉलेज आहे जे अल्पसंख्याकांसाठी आहे, ज्याच्यामध्ये जैन, बौद्ध आणि मुस्लिम या समाजातल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे आणि त्या ठिकाणी फ्री एज्युकेशन, मोफतचं एज्युकेशन देण्याची भूमिका सरकारने घेतलेली आहे. अल्पसंख्याकांवर त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांना आधार मिळावा म्हणून या स्वरूपाचं हे अल्पसंख्याक पॉलिटेक्निक कॉलेज हे तातडीनं सुरू करण्याच्या संदर्भामध्ये मी करणार आहे. एक शासकीय ॲग्रिकल्चर कॉलेज मुक्ताईनगरला आपल्याकडे आहे पण तिथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी नाही आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे तिथली योजना जी आहे ती अजूनपर्यंत मंजूर न झाल्यामुळे विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर इमारती बांधून झालेल्या पण पाणीच नाही आहे आणि अशा अवस्थेत पाणी जवळ आहे पण त्या आणण्यासाठी जी योजना 60-70 लाखाची काहीतरी दिलेली आहे ती अजून सरकारकडून मंजूर झालेली नाही. ते तातडीने या ठिकाणी मंजूर करण्यात यावी अशी माझी विनंती त्या ठिकाणी राहणार आहे. शासकीय पशुवैद्यकीय महाविद्यालय जळगाव जिल्ह्यामध्ये स्थापन करावं त्यासाठी मुक्ताईनगर येथे आम्ही 60 एकर जागा दिली होती. बदल्या कालखंडामध्ये त्यांनी सांगितले की जळगावला झाला पाहिजे. ठीक आहे, जळगाव व्हायचं तर जळगावला करा. जळगावला जागा त्यासाठी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला गेला.
जळगावला माननीय विखे पाटील साहेब पशुसंवर्धन मंत्री असताना त्यांनी त्या ठिकाणी जळगाव येथे शासकीय पशुवैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याच्या संदर्भातला निर्णय सभागृहामध्ये घोषित केला, पण अद्याप त्याची पुढची कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही. आणि आपलं जे मंजूर झालेलं होतं ते आधी त्यांनी नगरला हलवलं, पण नगरला जायचं असेल तर आणखी नगरला न्या, पण जे जळगाव जिल्ह्याचं मंजूर झालेलं आहे ते किमान जळगाव जिल्ह्याला मंजूर करण्याच्या संदर्भामध्ये आपण कारवाई केली पाहिजे. पर्यटन व तीर्थक्षेत्र याचा एक हेड आपल्याकडे पुरवणी मागण्यांमध्ये आपण घेतलेलं आहे. अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथे संत मुक्ताईचं मंदिर आहे आणि या मुक्ताई मंदिराचा एक आराखडा 100 कोटी रुपयाचा आराखडा 7 वर्षापूर्वी 8 वर्षापूर्वी राज्य सरकारकडून तयार करण्यात आला होता, ज्याच्यामध्ये तीर्थक्षेत्राचाही विकास झाला पाहिजे, पर्यटनाचा विकास झाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून त्याला 10-12 कोटी रुपये आतापर्यंत खर्च केले, पण तो गेल्या 5-6 वर्षामध्ये त्याला 1 रुपया सुद्धा निधी मिळालेला नाही आहे. मग अन्य ठिकाणी शेकडो कोटी रुपये आपण देत असताना मुक्ताई नगरच्या संत ज्ञानेश्वराची बहीण आहे मुक्ताई, ही त्या ठिकाणी सर्वत्र त्या ठिकाणी ज्याला आपण म्हणतो संत म्हणून ज्याला मान्यता मिळाली आहे, अशा मुक्ताई नगरच्या ज्या आराखड्याला मान्यता दिलेली आहे त्या मुक्ताई मंदिराचं काम अर्धवट अजून राहिलेलं आहे. जाणीवपूर्वक हेतुपूर्वक याला पैसे मिळत नाही की काय असं संत लोकांना वारकरी लोकांना वाटतं आहे. आणि त्यामुळे ही भावना होऊ नये. मुक्ताई ही सर्वांचीच आहे आणि सर्वांनीच त्याला त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेण्याचं आपला आतापर्यंतची प्रथा आहे. माझी विनंती राहणार आहे की या पर्यटन आणि तीर्थक्षेत्र या दोन्ही हेडच्या माध्यमातून या मुक्ताई मंदिराचा जो आराखडा आहे 100 कोटी रुपयाचा, ज्याला प्राथमिक स्वरूपाची मान्यता दिलेली आहे आणि याच्यामधनं प्राथमिक स्वरूपाचे जे 25 कोटी रुपये मुक्ताई नगर ब वर्ग तीर्थक्षेत्र म्हणून ज्याला दिलेलं आहे, त्याच्यापैकी 10-12 कोटी रुपये खर्च झालेला आहे. मुक्ताईचं मंदिर अपूर्ण अवस्थेमध्ये आहे, ते पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने या ठिकाणी मुक्ताई मंदिराला निधी दिला पाहिजे. आता अध्यक्ष महोदय, कापसाच्या संदर्भामधला विषय मी आपल्याला सांगितला. शेवटचे 2-3 विषय मी आपल्याला सांगतो की शिवस्मारक सागरामध्ये बांधण्याच्या संदर्भामधला निर्णय 10 वर्षापूर्वी सरकारने घेतला. 10 वर्षामध्ये इकडे तुम्ही काय केलं? शिवस्मारकासाठी मोठी घोषणा केली, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना त्या ठिकाणी आणलं, त्याचे भूमिपूजन करण्यात आलं. पण ज्या छत्रपती शिवरायाचं नाव घेऊन आम्ही राज्य करतो त्या छत्रपती शिवरायाचं शिवस्मारक अद्याप पुढे वीट सुद्धा बांधली गेली नाही, विटेवर वीट सुद्धा ठेवली गेली नाही. या शिवस्मारकाचं काय झालं? दुसरा प्रश्न माझा असा आहे अध्यक्ष महोदय की स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांचं स्मारक औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरला बांधावं असा निर्णय झाला. इथं घोषणा पण झाली. मी स्वतः त्या ठिकाणी जाऊनही आलो. त्यासाठी जागाही उपलब्ध करून देण्यासाठी जे छत्रपती संभाजीनगरमध्ये पशु संवर्धन विभागाची जागा आहे जालना रोडवर, त्या जालना रोडची जागाही प्रत्यक्ष आम्ही त्या ठिकाणी पाहून आलो आणि त्या ठिकाणी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचं स्मारक बांधावं असा निर्णय आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन घेतला. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याला तत्वतः मान्यता दिली. याला होऊन आज 8 वर्ष झाले. मग मुंडे साहेबांना तुम्ही मानणार असाल, मुंडे साहेबांमुळे माझं म्हणणं आहे की मुंडे साहेबांमुळे सरकार आलं. मुंडे साहेबांनी मेहनत केली, संघर्ष यात्रा काढली, त्या कालखंडात भाजप वाढवला, त्या कालखंडामध्ये विस्तारला. 2014ला त्या कालखंडाला पहिल्यांदा सरकार भाजप या ठिकाणी आलं. या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेचं योगदान महाराष्ट्राच्या राजकारणामुळे ते ज्यांच्या पुण्याईमुळे भाजप वाढला, ज्यांच्या पुण्याईमुळे तुम्ही मुख्यमंत्री म्हणून झाला, तुम्ही आज मंत्रिमंडळामध्ये आहात, त्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेला तुम्ही विसरून गेलात. आणि इथं निर्णय घेतल्यानंतर जागा उपलब्ध करून दे. सारं किती लागणार आहे पैसे? का 500 कोटी लागणार आहे, 100 कोटी लागणार आहे, 25-50 कोटी रुपयाचा प्रश्न आहे. मुंडे साहेबांचे अनंत उपकार याच्यावर आहे. माझ्या सरकारनं त्यांनी घडवलं, अनेकांना घडवलं, ते आज मंत्रिमंडळामध्ये आहे. पण मंत्रिमंडळामध्ये आल्यानंतर त्यांना ते विसरले. माझी विनंती आहे की जे ठरलेलं आहे जालना येथे त्यांचं एक मोठं स्मारक करावं असा निर्णय जो तत्वतः मान्य केलेला आहे, त्याच्यासाठी जागा उपलब्ध आहे. त्या ठिकाणी स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांचं स्मारक व्हावं आणि ते उचित होईल असं मला त्या ठिकाणी वाटतं. अध्यक्ष महोदय, आपल्या शिक्षकांची रिक्त पदे भरण्याच्या संदर्भामध्ये आणि शिक्षक कर्मचारी साधारणतः काय आहे की आता आपण पोर्टलवर सगळे टाकलेलं आहे. पोर्टलवर टाकत असताना मोठ्या प्रमाणावर शिक्षकांचे पदं रिक्त आहेत
अनेक ठिकाणी अशा स्थिती आहे की कर्मचारी जे आहे शिक्षकेतर कर्मचारी भरण्याची परवानगी नाही आहे. झाडू मारायला सुद्धा आता शाळांमध्ये माणसं नाही आहेत. एक तर वेतनेतर अनुदान शाळांचं कमी झालं किंवा मिळतच नाही अशी स्थिती झालेली आहे. ह्या शिक्षकांना जे पूर्वी 12% वेतनेतर मिळायचं ते पूर्वी नंतर 6% राहिलं, 6%वरून 5%वर आलं. हे वेतनेतर अनुदान परत चालू करावं 12%पर्यंत आणि शाळांना त्या ठिकाणी मदत करावी अशी माझी विनंती करणार आहे. मी आणखी एक विनंती सरकारला करणार आहे की माननीय या ठिकाणी गेल्या 4 वर्षापर्यंत आपल्या 2 वर्षापूर्वी काही 25-15 मधनं आणि काही नगरविकासच्या माध्यमातून मुक्ताई नगर जिल्हा जळगाव येथील नगर परिषदेच्या आणि काही तालुक्यामध्ये काही कामांना मंजुरी दिली होती. ते मंजूरही झाले तर आता GRI निघाला. त्याला नंतरच्या कालखंडामध्ये राजकारण बदलल्यानंतर मागचे मुख्यमंत्री आले त्या कालखंडामध्ये त्यांनी उद्धवजी ठाकरेंनी त्या कालखंडात माझ्याच कामांना स्थगिती देऊन टाकली. ती स्थगिती दिली. मी त्यांना विनंती केली त्यावेळेला का सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतर नवीन मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी विनंती केली की तुम्ही तरी हे स्थगिती उठवा. हे सार्वजनिक काम आहे, सार्वजनिक हिताचे काम आहे, माझे स्वतःचे कामं नाही आहे. परंतु त्यांनी पण ते स्थगिती उठवण्यास विलंब लावला आणि ते अजून जशीच तशी स्थगित. तिसरे मुख्यमंत्री आलेले आहेत. किमान माननीय मुख्यमंत्र्यांनी मी विनंती करणार जे मंजूर झालेले काम आहे, ज्याला पैसा त्या ठिकाणी दिलेला आहे, GR त्या ठिकाणी काढलेला आहे, राजकीय कारणासाठी म्हणा का अन्य कारणासाठी ज्याला स्थगिती दिलेली आहे, सार्वजनिक कामं हिताच्या कामांना स्थगिती देताना एवढा विचार केला पाहिजे की जनतेचे काम आहे की स्वतःचे कामं नसतात. त्यामुळे अशा कामांना जी स्थगिती दिलेली आहे ती स्थगिती उठवण्याच्या संदर्भामध्ये सरकारने एक विनंती करावी अशी माझी एक शेवटचा विषय मी वारंवार सांगितला सभागृहामध्ये की या राज्यामधल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी ॲग्रिकल्चर कनेक्शन देणं बंद करून टाकू. सरकारने मागच्या आठवड्यात निर्णय घेतला, महिन्यापूर्वी निर्णय घेतला की आता यापुढे राज्यामधल्या शेतकऱ्यांना ॲग्रिकल्चर कनेक्शन देण्यात येणार नाही आणि त्यासाठी निर्णय काढला की 7.5 हॉर्सपॉवर पर्यंत तुम्हाला सोलर पंपाचं कनेक्शन दिलं जाईल. चांगला निर्णय, मी त्या निर्णयाच्याबद्दल बोलणार नाही, पण तो कनेक्शनच द्यायचं नाही असं म्हटल्यानंतर अध्यक्ष महोदय 7.5 हॉर्सपॉवरचं कनेक्शन जे आहे ते एखादी ट्यूबवेल केली आणि तिथं 400 फूट पाणी गेलं, 700 फूट पाणी गेलं तर ते 7.5 हॉर्सपॉवरचं पाणी उचलत नाहीत. त्याला त्या ठिकाणी 15 हॉर्सपॉवरची मोटार लागते, कदाचित आणखी वाढवू शकेल. किंवा एखाद्या धरणावरून मला पाणी आणायचं आहे पाईपलाईनने आणि 2 किलोमीटर आहे, 4 किलोमीटर आहे, तलावरून किंवा धरणावरून पाणी आणत असताना त्या ठिकाणी सोलर बसवण्याची व्यवस्था नाही आणि मुळामध्ये 7.5 हॉर्सपॉवरचं त्या कनेक्शन घेऊन सुद्धा ते पाणी शेतापर्यंत येणार नाही. मग अशा विशिष्ट अवस्थेमध्ये सरकारने शेतकऱ्यांना ॲग्रिकल्चर कनेक्शन देण्याची भूमिका घेतली पाहिजे ना. नाहीतर मग आता तर मोठ्या शेतकऱ्यांमध्ये उद्रेक होईल की कनेक्शनच बंद झालं, मग ट्यूबवेल करायची कशाला. मग शेतीमधून पाटबंधारा खात्याकडनं परवानग्या घ्यायच्या आणि पाणी आणण्याचं कशाला. सरकारने जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेचं मी पहिल्यांदा स्वागत केलं होतं ते यासाठी की ठीक आहे 5 वर्षाचं बिल तुम्हाला माफ करून टाकू. नंतरच्या कालखंडामध्ये सरकारने असं म्हटलं होतं की तुम्हाला आम्ही 24 तास वीज देऊ, 24 तास वीज देण्याची भूमिका अजूनपर्यंत पार पाडली गेली नाही. परंतु आत्ताच्या कालखंडामध्ये हे ॲग्रिकल्चर कनेक्शन न देण्याची जी भूमिका सरकारने घेतलेली आहे ती या संदर्भामध्ये पूर्ण होण्याच्या संदर्भामध्ये होऊ नये अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं सरकारला विनंती करणार आहे की एकच शेवटचा फक्त विचारतो की सरकारकडे पैसा नाही ही गोष्ट खरी आहे. पैसा तुमच्याकडे नसताना ह्या साऱ्या गोष्टी करायच्या तुम्ही मान्य केलेल्या, अनेक घोषणा तुम्ही या ठिकाणी केल्या. लाडक्या बहिणीला 2100 रुपये देऊ ते तातडीनं देण्याच्या संदर्भात निर्णय घेतला. पण सर्वात महत्त्वाचं आहे की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची ज्या तुम्ही घोषणा केली त्या शेतकऱ्यांना कर्जमाफ आपण केव्हा करणार आहोत. मागचंच तुम्ही ज्यावेळेस म्हटलं होतं की मागचेच पैसे देणं बाकी आहे तुमचे, की शेतकऱ्यांना त्या ठिकाणी ज्यांनी कर्ज भरलं त्यांना 50,000 रुपये आम्ही देऊ अनुदान. वेळेवर कर्ज भरलं ते अजूनपर्यंत मिळालेलं नाही. माझी विनंती राहणार आहे, शेतकरी अडचणीमध्ये आहे
आपण स्वतः निवडणुकीमध्ये घोषणा केलेल्या जसं लाडके बहीणने आपल्याला मदत केली असेल तसं शेतकऱ्यांनी या संदर्भात मदत केली की आमचं आता संपूर्ण कर्ज माफ होणार आहे. संपूर्ण कर्जमाफीची घोषणा जी सरकारने केलेली आहे किंवा केली त्या संदर्भामध्ये सरकारने पहिल्यांदा शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करावं, वीज बिल संपूर्ण त्या ठिकाणी माफ करावं, शेतकऱ्यांच्या कापसाला त्या ठिकाणी किमान 12,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव द्यावा आणि शेतकऱ्यांना मदत करावी. शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत, त्या थांबवण्याच्या दृष्टिकोनाचा काही उपाययोजना करावी आणि या सर्व शेतकऱ्यांना न्याय द्यावा एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. सन्माननीय सदस्य चित्राताई वाघ. कशावर होतं विशेष उल्लेख? नाही 260 नो. तुमचं नाव आहे ज्ञानेश्वरजी म्हात्रे, सत्यजितजी तांबे. त्यांचा पण वेळ मी घेणार आहे सभापती महोदय. ताईंचा वेळ पण मला दिलेला आहे ताईंनी. सभापती महोदय, आज या प्रस्तावावर चर्चा करत असताना सत्तारूढ पक्ष आणि विरोधी पक्ष दोन्ही बाजूंनी ज्या पद्धतीने आपल्या भूमिका मांडल्या ते सगळं वाचल्यानंतर आणि ऐकल्यानंतर असे अनेक प्रश्न आज राज्यामध्ये आहेत की ज्याच्याकडे मला असं वाटतं की सरकारचं लक्ष वेधून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. ज्याचा उल्लेख या सभागृहामध्ये वारंवार होतो त्या शिक्षण क्षेत्राच्या बाबतीमध्ये अतिशय चिंताजनक परिस्थिती राज्यामध्ये आहे आणि शिक्षकांच्या प्रश्नांवर जेव्हा जेव्हा सभागृहात चर्चा होते तेव्हा तेव्हा त्याला कुठेतरी शिक्षकांच्या प्रश्नांकडे आपण पाहतो आणि एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतो. परंतु सभागृहाला माझी विनंती आहे की शिक्षकांच्या प्रश्नांकडे पाहत असताना शिक्षकाचे प्रश्न म्हणून नाही तर शिक्षण क्षेत्राचे प्रश्न म्हणून जर पाहिलं तर येणाऱ्या भावी पिढ्यांच्या दृष्टीने आपण त्याच्याकडे सकारात्मक दृष्ट्या पाहू शकतो. आजही शिक्षण क्षेत्रामधल्या शाळांची अवस्था, संस्था चालकांची अवस्था, शिक्षकांची अवस्था, विद्यार्थ्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे. आजच शासनाने निर्णय घेतला की गणवेशाच्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा ते पैसे शाळा व्यवस्थापन समित्यांकडे वर्ग करण्याचा निर्णय आजच सरकारने घेतला, त्याबद्दल सरकारचे आभार मानतो. परंतु जून महिन्यापासून आजपर्यंत या मुलांना, ग्रामीण भागातल्या मुलांना, शहरी भागातल्या सरकारी शाळांमध्ये जाणाऱ्या मुलांना गणवेश आपण देऊ शकलो नाही, ही देखील एक फार मोठी शोकांतिका आहे. शिक्षकांचे पगार वेळेवर होत नाही, शिक्षकांच्या जुन्या पेन्शनची मागणी अजून प्रलंबित आहेत, टप्पा अनुदानाच्या बाबतीमध्ये ज्या GR शासनाने काढला त्याची अंमलबजावणी शासनाने केली नाही, पुरवणी मागण्यांमध्ये त्याची तरतूद केली नाही. त्याचबरोबर वेतनेतर अनुदानाच्या माध्यमातून शाळा आणि व्यावसायिक किंवा बाकी शिक्षण देणाऱ्या संस्थांना जे अनुदान आपण देतो ते अनुदान वेळेवर दिलं जात नाही. RTE मध्ये आपण 25% मुलं कंपल्सरी केले, मात्र ग्रामीण भागामध्ये सुरू झालेल्या ज्या इंग्लिश मिडियमच्या शाळा आहेत त्यांचे 25% पैसे वेळेवर न मिळाल्यामुळे आज शाळा बंद करण्याच्या परिस्थितीवर आहे. ही सगळी दुर्दैवी अवस्था मला असं वाटतं की शासनाच्या निदर्शनास आणून देणं हे अत्यंत गरजेचं आहे. शासनाने याच्यावर उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं आहे. मागच्या सरकारमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि शिक्षण मंत्री केसरकर साहेबांच्या माध्यमातून अनेक निर्णय मार्गी लागले, मात्र अद्यापही अनेक निर्णय प्रलंबित आहेत. पोर्टलच्या माध्यमातून शिक्षकांच्या भरती प्रलंबित आहेत. उच्च माध्यमिक आणि जे महाविद्यालय आहे तिथे प्राध्यापकांच्या भरती झालेल्या नाही. त्या प्राध्यापकांच्या भरती होणं देखील अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यावर अजून अद्यापर्यंत उच्च व तंत्र शिक्षण विभागाने कुठल्याही पावलं उचललेलं नाही, ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि त्याचाच परिणाम असा आहे की राज्यामधल्या शैक्षणिक दर्जा आहे तो दिवसेंदिवस खालावत चाललेला आहे. मला शासनाचं याच्याकडे लक्ष वेधायचं आहे. सभापती महोदय, एक अत्यंत महत्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे महाराष्ट्रातल्या नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये राहणारे लोक आणि महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये राहणारे लोक यांच्या दृष्टीने जीवन मरणाचा एक प्रश्न मला आपल्या समोर आणायचा आहे. महाराष्ट्र नगर परिषद, नगर पंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम कलम 189 अ नुसार या कार्यक्षेत्रामध्ये अनधिकृत बांधकामांमध्ये राहणारे जे लोक आहेत किंवा ज्यांचे अनधिकृत बांधकाम आहेत त्यांना प्रतिवर्षी मालमत्ता कराच्या दुप्पट दराने शास्ती या ठिकाणी आपण आकारतोय. महापालिका कार्यक्षेत्रातल्या शास्तीचा निर्णय हा त्या महापालिकेला आपण अधिकार दिलेला आहे, ते माफ करतात किंवा ते त्यांच्या पद्धतीने निर्णय घेतात, त्यांची ती आर्थिक परिस्थिती असते ते घेऊ शकतात. मात्र नगरपालिका, नगरपंचायतींमध्ये ही शास्ती लागल्यामुळे आज गोरगरीब माणसाच्या दृष्टीने अत्यंत जिव्हाळ्याचा हा प्रश्न तयार झालेला आहे. 27 सप्टेंबर 2018ला
600 ते 1000 चौरस फुटापर्यंतच्या निवासी बांधकामांना प्रतिवर्षी मालमत्ता कराच्या 50%, तर 1000 चौरस फुटावरील निवासी बांधकामांना प्रतिवर्षी मालमत्ता कराच्या दुप्पट दराने शासनाने निर्णय घेतला. मात्र 600 पेक्षा खाली जे लोक आहेत त्यांच्याकडून शास्ती आकारू नये असं देखील निर्देश असताना देखील अनेक नगरपालिका आणि अनेक नगरपंचायती आजही शास्तीचं त्याच्यामध्ये बिलं पाठवतायत. आणि जेव्हा एखादा माणूस मालमत्ता कर भरायला जातो तेव्हा ते पहिले शास्तीच्या खात्यामध्ये जमा होतात, म्हणून त्याला कधीच त्या ठिकाणी नो ड्यूचं सर्टिफिकेट मिळू शकत नाही. 600 ते 1000 मध्ये आज बहुतांशी घर आहे. राज्यामध्ये बहुतांशी नगरपालिका कार्यक्षेत्रातले घरं हे 600 चौरस फुटा ते 1000 चौरस फुटाच्या याच्या दरम्यानचे आहेत. आणि त्यांना जे आज आपण 50% सुद्धा जी शास्ती घेतोय ती सुद्धा भरण्याची परिस्थिती लोकांची नाही. आणि म्हणून 100% शास्ती या ठिकाणी माफ केली पाहिजे शासनाने. आणि हे सगळे जे अनधिकृत बांधकाम आहे त्यांना अधिकृत करण्याच्या दृष्टीने एक ठोस अशी योजना शासनाने आणावी अशी माझी या निमित्ताने मागणी आहे. सभापती महोदय, अनेक दिवसांपासून आपण पाहतो की नदी सुधारचे प्रकल्प सगळ्या देशभर चाललेले असतात. आपण अहमदाबाद गुजरातमध्ये पाहतो की साबरमती फ्रंटचा मोठा एक सुंदर असा नदी सुधार प्रकल्प झालेला आहे. माझ्या संगमनेर शहरामध्ये संगमनेरचं नावच जे आहे ते 3 नद्यांच्या संगमावरून तयार झालेलं आहे. म्हाळुंगी, आडळा आणि प्रवरा या नद्यांच्या संगमावरून संगमनेरचं नाव पडलेलं आहे. प्रवरा ही पवित्र अशा गोदावरी नदीची उपनदी आहे. कुंभमेळा आता 2026-27 साली होणार आहे. आणि म्हणून संगमनेर शहराच्या नद्यांचा जर आपण सुधार करण्यासाठी शासनाने 350 कोटी, आम्ही नगरपालिकेने 350 कोटी रुपयाचा एक प्रस्ताव तयार केला आहे. शासनाने जर त्याला मंजुरी दिली तर निश्चितपणाने आम्ही त्या नदीचा अत्यंत चांगला अशा पद्धतीने सुधार करू, ज्याच्यामुळे तिथल्या धार्मिक आणि सांस्कृतिक आणि शैक्षणिक सगळ्याच गोष्टीमध्ये मोठा हातभार त्या ठिकाणी लागू शकतो. तर माझी आज या निमित्ताने शासनाकडे ही विनंती आहे की त्यांनी हा 350 कोटी रुपयाचा आमचा प्रस्ताव या ठिकाणी मंजूर करावा. संगमनेर नगरपालिकेला त्याच्यातून मदत होईल. सभापती महोदय, एक अत्यंत आपल्याही जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे. नाही, हे आहेत ना, दोघं आहेत. सभापती महोदय, एक प्रश्न जो आपल्याही जिव्हाळ्याचा आहे, आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे, त्या प्रश्नाकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. खरं तर पूर्वी डॉक्टर लोकांवर ज्या पद्धतीने हल्ले होत होते त्याच्यावर आपण महाराष्ट्रामध्ये कायदा केला आणि डॉक्टर्सवर होणारे जे हल्ले आहेत त्याला प्रतिबंध करणारा कायदा महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आला. मला आनंद आहे की त्याच्यानंतर आज डॉक्टरांवरील हल्ले कमी तर झालेच आहेत, परंतु हल्ले करणाऱ्यांना कठोर शिक्षा देखील त्याच्यातून मिळते आहे. मात्र मला आपल्याला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की फेब्रुवारी 2024 मध्ये आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामधील राहुरी येथील ऍडव्होकेट राजाराम आडाव व ऍडव्होकेट त्यांच्या पत्नी मनीषा आडाव या दोन्ही दाम्पत्याची, म्हणजे या आडाव दाम्पत्याची निर्गुण हत्या त्यांच्याच एका पक्षकारांच्या माध्यमातून झाली. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामधील वकील समुदायामध्ये एक फार मोठा असंतोष निर्माण झाला आणि वकिलांच्या संरक्षणाचा कायदा देखील आला पाहिजे यासाठी वकील मंडळींची सातत्याने मागणी आहे. महाराष्ट्र गोवा बार काउन्सिल देखील याबाबत आग्रही आहे, मात्र अद्यापर्यंत तो कायदा अस्तित्वात आलेला नाही. वकिलांवरच्या होणाऱ्या हल्ल्यासाठी देखील सभापती महोदय कायदा आला पाहिजे अशा पद्धतीची माझी या निमित्ताने विनंती आहे. माझ्या जळगाव जिल्ह्याचं म्हणजे कुठं कसा व्यवसाय वाढू शकतो याचं एक उत्तम उदाहरण आज जळगाव जिल्ह्यामध्ये चालू आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये प्लास्टिकवर रिसायकलिंग करणारे प्रचंड मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदे तयार झालेले आहेत. भुसावळ हे आहे की भुसावळ आपल्याला माहिती आहे की रेल्वेचं जंक्शन आहे. पूर्ण देशामधून येणाऱ्या सगळ्या रेल्वे ज्या आहेत त्या भुसावळमध्ये येतात, जळगावमध्ये येतात. आणि तिथे मागच्या 5-7 वर्षात प्लास्टिकवर रिसायकलिंग करणाऱ्या उद्योगांमुळे सुमारे 5 ते 10 हजार लोकांना रोजगार निर्मिती झालेली आहे. तर जळगाव जिल्ह्याला, जळगाव शहराला जर आपण या प्लास्टिक रिसायकलिंगच्या माध्यमातून जर एखादं अनुदान देऊन किंवा त्याला कुठेतरी एखादी योजना आणून जर त्यांना आपण मोठ्या ताकदीने जर त्याच्यावर जर फोकस ठेवला तर 1 लाख लोकांना नोकरी मिळू शकते, इतका रोजगार निर्माण होऊ शकतो, इतकं त्याच्या ठिकाणी प्लास्टिकवर कचऱ्यापासून जे प्लास्टिक आहे त्या प्लास्टिक पासून त्याचं रिसायकलिंग करून वेगवेगळे दादा त्या ठिकाणी आज फॅक्टरी छोट्या छोट्या जळगावमध्ये उभ्या राहिल्या आणि 5-7 हजार लोकांना डिझेल तर होतं, बायोडिझेल मध्ये त्याचा वापर होतो,
परंतु हे म्हणजे आपले जे कपडे अटकवायचे हँगर असतील किंवा जे प्लास्टिकचे जे बकेट असतील, अशा छोट्या छोट्या गोष्टी येतात आणि 5-7 हजार लोकांना नोकऱ्या जळगावमध्ये त्याच्यातून निर्माण झालेल्या आहे आणि 1 लाख जळगावमध्ये आणि 1 लाख लोकांपर्यंत रोजगार निर्मिती या व्यवसायातून होऊ शकते, इतकं पोटेन्शियल त्याचं आहे. तर शासनाने ज्या जळगावला त्याचं एक केंद्र करून त्याला जर काही प्रोत्साहन दिलं, काही त्याला अनुदान दिलं, काही जागा दिल्या, त्याच्यातून काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या स्कीम जर आपण आणू शकलो तर 1 लाख लोकांना हे म्हणजे ऑर्गनाइज सेक्टर नाहीये, त्याला ऑर्गनाइज्ड कसं करता येईल या दृष्टीने जर केलं तर मला निश्चित खात्री की जळगावमध्ये एक रोजगार निर्मितीचं काम या निमित्ताने होऊ शकतं आणि त्याच्यात देखील शासनाने लक्ष द्यावं अशी मी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. सन्मान्य सदस्य प्रसाद लाड. पती महोदय, हे झालं की मी या साईडला अभ्यंकर साहेब घेतो, मग तुम्ही. आपण प्रथमतः 260 आणि 259चा प्रस्ताव मर्ज करून त्यावर मला बोलण्यासाठी संधी दिली, त्यासाठी आपले आभार. सभापती महोदय, सस्नेह जय महाराष्ट्र. 2014 साली माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार आल्यानंतर 5 वर्षाच्या काळात महत्वाकांक्षी प्रकल्पाला गती दिली. लोकार्पण झाली, भूमिपूजन झाली त्याच काळात आणि त्यानंतर महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षाच्या काळात या विकास कामाला कुठेतरी जाऊन गती दिलेली ती थांबली गेली. सभापती महोदय, मी पुन्हा येणार. ज्यांनी 2019 मध्ये म्हटलं होतं त्यांना 5 वर्ष उशीर झाला, पण ते पुन्हा आले. या राज्याच्या विकासासाठी आले, या राज्याच्या हितासाठी आले आणि राज्य मोठं करण्यासाठी आले. आर्थिक क्षमतेने राज्याला मोठं करायचं आहे, सामाजिक क्षमतेने राज्याला मोठं करायचं आहे आणि या सर्व घटकांना एकत्र घेऊन, मग विरोधी पक्ष जरी असला तरी त्याला बरोबर घेऊन विश्वासात घेऊन हे राज्य पुढे नेण्यासाठी माननीय देवेंद्रजी संपूर्ण टीमसह या राज्यात मुख्यमंत्री म्हणून पुन्हा आले. मी माननीय विरोधी पक्ष नेत्यांचा देखील आभार मानणार आहे की पहिल्यांदा 259 आणि 260चा प्रस्ताव मर्ज करून आपण ती मान्यता दिली आणि त्याच्यावरती आपण चर्चा करायला उभे आहोत. अशाच पद्धतीत पुढे देखील भविष्यात पुढची 5 वर्ष प्रत्येक गोष्टीत आपण मर्ज करून चालत राहिलो तर राज्याचा विकास निश्चितपणे चांगल्या पद्धतीने होईल, ही मला 100% खात्री आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीमध्ये मी एका विषयासाठी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करणार आहे या सभागृहात की काल सन्माननीय मुंबई उच्च न्यायालयाने धारावी पुनर्वसन प्रकल्पासाठी सेकलेक नावाच्या ज्या कंपनीने याचिका दाखल केली होती की ते टेंडर चुकीचं आहे, ज्यामध्ये महाविकास आघाडीने देखील प्रचंड मोठे मोर्चे काढले, अडाणींना मदत करण्यासाठी हे काम केलं गेलं, अशा प्रकारचे आरोप केले गेले. सन्माननीय तेव्हाच्या आमदार आताच्या खासदार वर्षाताई गायकवाड मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष त्यांनी देखील मोर्चे काढले आणि हा प्रकल्प किती खोट्या पद्धतीत केला गेला याची उहापोह करून या राज्याला निवडणुकीच्या काळात मुंबईला वेगळ्या दिशेला नेण्याचा प्रयत्न केला. परंतु काल मुंबई उच्च न्यायालयाने केलेली याचिका फेटाळून लावली आणि स्पष्टपणे निर्देश दिले की धारावी पुनर्वसन प्रकल्पामध्ये केलेलं टेंडर, त्यामध्ये केलेल्या गोष्टी या किती उत्तम पद्धतीने केल्या आहेत आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे पारदर्शकतेने हे काम केलंय. त्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांचं मी मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करतोय. खरं तर धारावी पुनर्वसन प्रकल्पामध्ये दादा खऱ्या अर्थाने मुंबईचा विकास होणार आहे. यामध्ये रिडेव्हलपमेंट कोणाला गेली, कोणी केली यापेक्षा ती रिडेव्हलपमेंट करून मुंबईचा विकास कसा होणार आहे हा विषय महत्त्वाचा आहे. धारावी सारखा विभाग ज्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत युरोपियन फॉरेन कंट्रीजमधनं लोक धारावी पाहायसाठी टूर म्हणून येतात, ज्या धारावीमध्ये 11 लाखाहून अधिक घरं आहेत, ज्या धारावीमध्ये चर्मकारांचे व्यवसाय आहेत, ज्या धारावीमध्ये लेदर फॅक्टरीज आहेत, ज्यामध्ये चप्पल, बूट, बॅग, पर्स, जॅकेट बनतात आणि ती जगभरात एक्सपोर्ट केली जातात, ज्या धारावीमध्ये कुंभारकाम फार मोठ्या प्रमाणावर होतं, ज्या धारावीमध्ये फॅब्रिकेशनचं काम फार मोठ्या प्रमाणावर होतं, त्या धारावीमध्ये उद्योग आणि गरीब वस्ती अशा प्रकारचा एक समूह तिकडे राहतो. सर्व धर्म समभावाची लोक तिथे राहतात आणि मग त्या ठिकाणी हा एवढा मोठा प्रकल्प करत असताना त्या प्रत्येक माणसाला सामावून घेण्याचं या राज्य सरकारचं खरं तर उद्दिष्ट होतं. 11 लाखच्या आसपास जवळजवळ घरं आहेत, त्यापैकी काही लोक पात्र आहेत, काही लोक अपात्र आहेत.
परंतु राज्य सरकारने भूमिका घेतली टेंडर करत असताना की अपात्र लोकांना देखील यामध्ये घरं दिली पाहिजेत आणि त्यासाठी वेगळी जमीन देखील राज्य सरकारने अलॉट करून दिली। हा प्रकल्प पूर्ण करत असताना तिकडच्या छोट्या व्यावसायिकांना कुठेतरी त्रास होऊ नये म्हणून 100% रेल्वेकडनं 27 एकरची जागा घेऊन पुन्हा रेल्वेला दुसरी जागा देण्याचं काम देखील या प्रकल्पातून करणार आहे। त्यामुळे तिकडच्या छोट्या उद्योजकांना देखील कुठेही न हलवता त्यांच्या रोजगाराला बाधा न होता यामध्ये त्यांना घरं मिळणार आहेत आणि खऱ्या अर्थाने मुंबईचा विकास हा धारावीच्या माध्यमातून होणार आहे। धारावी पुनर्विकास प्रकल्पामुळे एक गोष्ट निश्चितपणे होईल की मुंबईच्या पुनर्विकासाला फार मोठ्या प्रमाणावर गती येणार आहे। माननीय देवेंद्रजी 2014 ते 19 मुख्यमंत्री असताना त्यांनी बीटीटी चाळीचा वरळीच्या बीटीटी चाळीचा विकास केला। माझे सन्माननीय दोन मित्र या सभागृहात आहेत ज्यांनी वरळीचं नेतृत्व केलं। सन्माननीय सचिन अहिर असतील, सुनील शिंदे असतील, आता खालच्या सभागृहातील सन्माननीय शिवसेना नेते आदित्य ठाकरे त्या विभागाचे नेतृत्व करतात। परंतु हे करत असताना बीटीटी चाळीचा विकास होईल की नाही ही शंका मनामध्ये होती। सभापती महोदय, एक गोष्ट मी आवर्जून सांगतो, मला जी आवर्जून सांगावीशी वाटते, तेव्हाचे तत्कालीन म्हाडाचे VP झेंडे साहेब होते आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की वरळी बीटीटी चाळीचा विकास करत असताना ज्या वेळेला 2017-18 मध्ये ते टेंडर काढलं त्यावेळेला तेव्हा लक्षात आलं की बीटीटी चाळीची जमीन ही अजूनपर्यंत महाराष्ट्र शासनाच्या नावावरच नव्हती, तर ती नावावर होती ब्रिटिशांच्या। त्याचे कागदपत्र माननीय मुख्यमंत्र्यांनी तयार केले दादा आणि ती जमीन पहिली राष्ट्रपतींच्या नावे केली आणि राष्ट्रपतीकडनं नंतर राज्य शासनाकडे आणि मग राज्य शासनाकडनं म्हाडाच्या नावावर करून वरळी बीटीटी चाळीचा पुनर्विकास केला। त्याच पद्धतीमध्ये माननीय प्रवीण दरेकरांच्या नेतृत्वात पुढाकार घेऊन अभ्युदय नगरचा विकास व्हावा म्हणून आमचा प्रयत्न झाला। मुंबई जिल्हा बँकेच्या माध्यमातून त्यांना कर्ज रूपाने निधी देऊन आपण तो विकास करूया असा एक प्रस्ताव माननीय दरेकरांनी ठेवला आणि मग त्यावेळेला देखील प्रचंड मोठ्या लोकांनी, बिल्डर लोकांनी त्याच्यामध्ये षडयंत्र केलं आणि तो विकास खुंटवण्याचं काम केलं। आज अभ्युदय नगरमध्ये आपण पाहिलं असेल तर ह्या सभागृहातले कैक लोक परळ, लालबाग, भायखळा, दादरमध्ये लहानाचे मोठे झाले। आमचं देखील बालपण त्या भागात गेलं। मिलिंद नार्वेकर साहेबांना देखील तो भाग अतिशय जवळून माहिती आहे आणि माननीय चंद्रकांत दादा पण तिथे राहिलेले आहेत रे रोडला। त्यामुळे एक कामगार वस्तीतली माणसं जी 180 फुटात 220 फुटात राहतात, माननीय प्रवीण त्या बिल्डरांच्या लॉबीला बाहेर काढून माननीय दरेकरांच्या नेतृत्वात माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, त्यावेळेला ते उपमुख्यमंत्री होते निवडणुकीच्या आधी, एक बैठक सह्याद्रीवर लावली दादा आणि त्या बैठकीत एक स्पष्ट निर्देश दिला की याचं बिल्डरांना दिलेलं जे काम आहे ते रद्द करा आणि याचा विकास देखील राज्य सरकार म्हाडाच्या माध्यमातून करेल आणि किमान 630 स्क्वेअर फीट जो देईल त्याला ते टेंडर मिळेल आणि त्याबरोबर एक कार पार्किंग मोफत प्रत्येक घराला मिळेल। 14 एकरचा परिसर, आजूबाजूला असलेला सम मिळून 17 एकरचा परिसर, मला वाटतं की मुंबईची स्कायलाईनची दिशा बदलणारे हे 2-2, 3-3 प्रकल्प आहेत आणि यामुळे धारावी असेल, अभ्युदयनगर असेल, वरळी बीटीटी चाळ असेल, पोलीस कॉलनी असेल, कालिदास कोळंबकर सातत्याने 9 टर्म पोलीस वसाहतीसाठी भांडत होते, त्या पोलिसांना देखील घर देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलं। त्यामुळे मुंबईची स्कायलाईन बदलत असताना या प्रकल्पांमुळे मुंबईच्या विकासाला गती मिळणार आहे। मग त्या माध्यमातून पुढे जाऊन शेल कॉलनी असेल, टिळकनगर असेल, कन्नमवार नगर असेल आणि इतर मुंबईतल्या बाकीच्या वस्त्या असतील, या देखील फार मोठ्या प्रमाणावर त्याचा विकास केला जाईल आणि या माध्यमातून हाऊसिंग डेव्हलपमेंटच्या माध्यमातून निश्चितपणे याचा फायदा या माननीय मुख्यमंत्र्यांच्या विजनमधनं या राज्याला निश्चितपणे होईल। आपण पाहिलंच असेल, नवी मुंबई विमानतळाचा प्रश्न होता। लोक म्हणत होती नवी मुंबई विमानतळ बनेल की नाही बनेल, परंतु माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी माननीय पंतप्रधानांच्या उपस्थितीत नवी मुंबई विमानतळावरती एअरफोर्सचं पहिलं विमान उतरवून आणि टेक ऑफ घेऊन त्याचा देखील ट्रायल उद्घाटन केलं, याचा देखील आम्हाला अभिमान आहे। जगातल्या जेवढी मोठी एअरपोर्ट्स आहेत त्यापैकी एक एअरपोर्ट हे नवी मुंबईचं विमानतळ होणार आहे। दिबा पाटील साहेबांचं त्याला नाव दिलं जाणार आहे, याचा देखील मला अभिमान आहे। ज्या दिबा पाटलांनी भूमिपुत्रांसाठी लढा दिला, भूमिपुत्रांना न्याय मिळवून दिला, त्या दिबा पाटलांचं नाव त्या एअरपोर्टला दिलं जाणार आहे आणि जगातल्या मोठ्या एअरपोर्टपैकी हिथ्रो एअरपोर्ट सारखं एक मोठं एअरपोर्ट
नवी मुंबईत होणार आहे त्याचं देखील श्रेय माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या सरकारला जातं. ज्यामध्ये याच्या व्यतिरिक्त आपण पाहिलं असेल की मुंबई नवी मुंबई, मुंबई विरार, मुंबई वसई, मुंबई अलिबाग, मुंबई ठाणे, मुंबई भिवंडी, मुंबई कल्याण ह्या सगळ्यांना जोडण्यासाठी वेगवेगळे प्रकल्प हातामध्ये 2014 ते 19च्या काळात घेतले गेले. त्यापैकी सर्वात मोठा प्रकल्प होता तो शिवडी नावाशिवा प्रकल्प, ज्याला आपण आता अटल सेतूच्या नावाने ओळखतो. मला आठवतंय 2018-19 मध्ये एकदा बोटीतून जाऊन मधला पिलर जेव्हा टाकला होता त्यावेळेला तेव्हाच्या माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर ती पाहणी करायला एमनजी मी पण गेलो होतो आणि वाटतच नव्हतं की हा पूल होऊ शकतो. आज आम्ही इकडनं मुंबईकडनं पुण्याला जात असताना किमान 45 ते 50 मिनिटाचं आमचं अंतर कमी होतं. अशा प्रकारचा हा पूल, ज्या पुलामुळे आता नवी मुंबईच्या व्यतिरिक्त आता एक नवी महामुंबई या आजूबाजूच्या भागात निर्माण होईल आणि रायगड आणि या परिसरातील आमच्या शेतकऱ्यांना एक नवीन शहराचा लाभ मिळेल आणि त्यामुळे मुंबईवर असलेला तणाव थोडाफार त्या महामुंबईवरती शिफ्ट करता येईल आणि तो देखील प्रकल्प करत असताना माननीय देवेंद्रजींचं त्याच्यामध्ये योगदान होतं. आपण मुंबई सी लिंक बघता आहोत. नरिमन पॉईंटवरून आपल्याला एअरपोर्टला जात असताना पहिल्यांदा 1.5-2 तास लागायचे. आता आपण जर नरिमन पॉईंटवरून निघालो तर मला वाटतं एअरपोर्टला 20 ते 22व्या मिनिटाला आपण एअरपोर्टला पोहोचतो. आणि हाच प्रकल्प आता वरळीपर्यंत गेलाय. पुढे जाऊन तो वरळी ते वर्सोवा होईल आणि वर्सोवा ते मीरा भाईंदर होईल आणि मीरा भाईंदर ते नंतर वसई विरार होईल. त्यामुळे कालांतराने मुंबई ते वसई विरार, मीरा भाईंदर, वाढवण बंदरापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात ही सगळी ट्रॅफिकची जी रेषा आहे ही कमी होऊन इंधनाचं तर बचत होणारच आहे, पण या व्यतिरिक्त मुंबईच्या बाहेरचं देखील निश्चितपणे यामध्ये बचत होईल. लोकांना राहायसाठी जागा उपलब्ध होतील आणि मोठ्या प्रमाणावर या माध्यमातून विकास केला जाईल. सेल्फ रिडेव्हलपमेंटसाठी माननीय मुंबई बँकेच्या माध्यमातून दरेकर आणि आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय. आज देखील आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे त्यासाठी वेळ मागितली, बैठकीसाठी वेळ मागितली, ज्यामध्ये छोट्या छोट्या चाळीमध्ये राहणारी लोक, ज्यांना स्वतःचं 150-200 फुटाचं घर असतं, बिल्डर तिथे येतो, बिल्डर दादागिरी करतो, काहीतरी लालच दाखवतो, जागा ताब्यात घेतो, जागा ताब्यात घेऊन मग त्याच्यातली 300 फुटाच्या जागी 350-400 फुटाचं घर देतो, 405 फुटाचं घर देतो आणि स्वतः मात्र त्यातला मलिदा कमवतो. अशा वेळेला माननीय दरेकरांच्या नेतृत्वात मुंबई बँकेने आणि आम्ही सेल्फ रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट आणला, ज्या सेल्फ रिडेव्हलपमेंटला 1000 कोटीची तरतूद आम्ही केली आणि आतापर्यंत भाऊ मला वाटतं 32 एक प्रकल्प आपले सुरू आहेत. 16 पूर्ण झाले आणि 16 प्रकल्प चालू आहेत आणि या माध्यमातून 200 फुटात राहणारा सर्वसामान्य मराठी माणूस आज 800 फूट, 1000 फूट, 1200 फुटाच्या घरात जायला लागला. त्यामुळे अशा प्रकारचे धाडसी निर्णय घेणारे मुख्यमंत्री हे आपल्याला लाभले. या मुंबईसह या चर्चेमध्ये विदर्भाचा देखील मुद्दा आहे, मराठवाड्याचा देखील मुद्दा आहे. त्यामुळे विदर्भ मराठवाड्याच्या शेतकऱ्यांसाठी वैनगंगा, नळगंगा, पैनगंगा नदीजोड प्रकल्प असेल, मराठवाडा वॉटर ग्रीड असेल, पोखरा प्रकल्प असेल, जलयुक्त शिवार 2चा महत्वाकांक्षी प्रकल्प असेल, असे अनेक प्रकल्प पूर्ण करायचा निश्चित हे माननीय मुख्यमंत्र्यांनी उचललंय. मला आठवत आहे मागच्या याच सभागृहामध्ये कोकणामधल्या फुकट जाणाऱ्या पावसाच्या पाण्याबद्दल मी बोललो होतो आणि त्यावेळेला सर्वच सन्माननीय सदस्यांनी त्याला मला साथ दिली होती. आपण पाहतो की आम्ही सर्व कोकणातून येतो, कोकणामध्ये एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणात पाऊस पडतो, परंतु नितेश राणे साहेब आपल्याला देखील माहिती आहे की जानेवारी-फेब्रुवारी महिना आला की आपल्याला प्यायचं पाणी नसतं. मग एवढा पाऊस पडल्यानंतर हे पाणी जातं कुठं? ते सर्व कोकणातलं पाणी हे समुद्रात जाऊन मिळतं आणि कोकणाला पाणी देखील शिल्लक राहत नाही, ही परिस्थिती आहे. कोयनेच्या प्रकल्पाचं पाणी देखील ऊर्जा निर्मिती करून सोडलं जातं आणि ते देखील समुद्राला जाऊन मिळतं. त्यावेळी या सभागृहात माननीय मंत्री महोदय मी प्रस्ताव ठेवला होता की कोयनेचं जे पाणी सोडलं जातं त्या पाण्याला इंडस्ट्रियल MIDC साठी दिलं जावं आणि MIDC ला जे चांगलं पाणी देतं ते सर्वसामान्य गावाच्या लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून द्यावी. आणि त्यानंतर माननीय देवेंद्रजींनी पुढाकार घेऊन हा मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्प, जे कोकणातलं पाणी मराठवाड्याला नेण्याचं एक म्हणजे तुम्हाला मी काय शब्दात सांगू, माझ्याकडे आता शब्दही नाही आहेत, एक विडा उचलला आणि तो प्रकल्पाचा पुरा DPR तयार केला आणि DPR तयार करून टेंडर पर्यंत आलं आणि भाषी कुठे शिकली मला माहित नाही. 2019 मध्ये आमचं सरकार गेलं
आणि तो मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्प तसाच पडून राहिला. अजून कोणता डीपीआर बनलेला नाही. जे काही चुकीचं असेल ते रेकॉर्ड तपासलं जाईल, चुकीचं असेल ते कोणताही काढून डीपीआर टाकण्यात येईल. बनलेला नाही, कोणताही अजून टेंडर आलेलं नाही. मराठवाडा अरे water- मी तुम्हाला सांगतो डीपीआर तयार झाला होता. आपण रेकॉर्ड वरती घ्या. नाही बाबा, माहिती नसेल तर ते काढा. रेकॉर्डवर तपासून घेऊ, चुकीचं असेल ते काढून टाकण्यात येईल. फेसबुक मुख्यमंत्र्यांनी तो डीपीआर थांबवून ठेवला आणि फार स्पष्टपणे सांगतो आता त्याची सुरुवात झाली आणि निश्चितपणे मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्याला प्रत्येक गावाला पाणी मिळेल हा शब्द देखील या सभागृहात माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीने मी तुम्हाला देतो. आणि डीपीआरच्या पेमेंटच्या देखील प्रस्तावित केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की माननीय विरोधी पक्षनेत्यांनी कुठलीही गोष्ट वैयक्तिक घेऊ नये. ते मराठवाड्याचे सुपुत्र आहेत, मराठवाड्याला आम्ही न्याय देणार आहोत हे मला या माध्यमातून सांगायचं आहे. विदर्भातला मराठवाड्यातला अनुशेष दूर व्हावा यासाठी देखील विविध प्रकल्पांना गती देण्याचं काम केलं. आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाचं असणारं पांदण रस्ते तातडीने पूर्ण व्हावेत यासाठी मातोश्री पांदण रस्ते योजना शेतकरीच्या हिताच्या दृष्टीने बदल करून या योजनेची अंमलबजावणी सुटसुटीत व्हावी यासाठी देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले आहेत. लाडसाहेब एकच मिनिटं थांबवतो. काय आपल्याला 2:30 वाजता सभागृह तहकूब करायचा आहे. 3 वाजता बरोबर माननीय शिंदेसाहेब या इकडे रिप्लायला येणार आहेत. तर माझी विनंती आहे की सगळ्या सदस्यांनी विनंती करा, थोडंसं सहकार्य करावं. अजूनही या इकडे अभ्यंकर साहेब बोलायचे आहेत, राठोडजींना बोलायचं आहे. त्याचबरोबर आपण अमित गोरखे आपलं नाव आहे, त्याचबरोबर शिंदे साहेबांचं नाव आहे. लाडसाहेब आपलं नाव या इकडे नाही आहे, हे म्हणजे आपलं नाव नाही आहे. आपल्या गट नेत्यांनी नावं दिली नाहीत, आपण तरी हात वरती करतोय. पण त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला संधी देतो. या इकडे रेकॉर्डवर नावं नाही आहेत, देतो आम्ही. फक्त विनंती एकच आहे की आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, मर्यादित बोलावं, आपले पॉइंट्स आपण दिलेत की पटपट होऊन जाईल. लाडसाहेब. सभापती महोदय मी अजून 5-6 मिनिटं बोलतो कारण मी प्रतोद आहे, मला बोलायची संधी दिली पाहिजे. मी जो मराठवाडा वॉटर ग्रीड महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी जो बोलत होतो त्यामध्ये 2019 मध्येच तत्वता मान्यता दिलेली आहे. राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना दिवसा वीज मिळावी यासाठी राज्यातील सर्व सबस्टेशन परिसरात सोलर पार्क उभारण्याची गती दिलेली आहे. मागेल त्या शेतकऱ्याला शेतपंप देणार आणि त्या शेतपंपाला मोफत वीज देणार हा महत्वाकांक्षी निर्णय या राज्य सरकारने केला. त्यामुळे पूर्वी जर आपण ग्रामीण भागात गेलो, आमचा ग्रामीण भागाशी फार काही संबंध येत नाही, पण आम्ही ज्या वेळेला राजकीय दौऱ्याच्या निमित्ताने किंवा काही कामाच्या निमित्ताने ग्रामीण भागात जातो त्यावेळेला अशी परिस्थिती असायची की शेतकरी रात्रीची शेती करायचे कारण सकाळी वीजच नसायची, पंपाला पाणीच नसायचं. आता शेतकऱ्याला डोळ्यासमोर उद्दिष्ट ठेवून, ध्येय ठेवून शेतकऱ्याच्या विकासाच्या दिशेने काम करण्याचा निर्णय या राज्य सरकारने घेतलाय. त्यासाठी देखील मी या राज्य सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. MMRDAच्या माध्यमातून मेट्रो असेल, मोनो असेल, अंडरग्राऊंड मेट्रो असेल, प्रत्येक शहरापासून वेगवेगळ्या बाजूच्या छोट्या शहरांना जोडण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून 2014 पासून केलं गेलं. आता त्याला अजून मोठी गती मिळाली. केंद्र सरकारने त्याला निधी दिला. आताच्या पुरवणी मागण्यामध्ये देखील त्याच्यासाठी तडजोड थोडीशी अर्थसहाय्याची केली गेली. त्यामुळे या सर्व बाबतीत जर आपण विचार केला तर निश्चितपणे सभापती महोदय हे राज्य सरकार गतिमान आहे आणि हा महाराष्ट्र थांबणार नाही हे निश्चितपणे दिसून येते. सभापती महोदय आता एक क्लब दोन्ही असल्यामुळे आपले दोन्ही प्रस्ताव क्लब असल्यामुळे मी थोडंसं 259 वर पण 1-2-3 मिनिटं बोलतो. सर्वप्रथम मी सांगतो की ज्या पद्धतीमध्ये 259 मध्ये कायद्याचं राज्यच राहिलं नाही, कायदा सुव्यवस्था बिघडली आहे अशा प्रकारचा आरोप केला गेला, तो आरोप तर मी प्रथमतः खोडून काढतो. माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात कुठल्याही प्रकारचा कायदा तोडला जाणार नाही, गुन्हेगारांना पाठीशी घातलं जाणार नाही. गुन्हेगार कोणाचाही असेल, कोणाबरोबरही फोटो असेल तरी त्याच्या मुसक्या आवळण्याचं काम हे सरकार करेल ही ग्वाही माननीय मुख्यमंत्र्यांनी खालच्या आणि वरच्या दोन्ही सभागृहात दिली. आपण पाहिलं असेल, परभणीचा विषय असेल, अतिशय दुर्दैवी घटना होती परभणीची, पण त्यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू देखील झाला, जाळपोळ झाली, आंदोलनं झाली. माझं एक स्पष्ट मत आहे,
आंदोलन करणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचा आपला संविधानिक अधिकार आहे, पण त्या आंदोलनाच्या माध्यमातून जाळपोळ करणं, सरकारी वस्तूंचं नुकसान या घटना होती। एक मराठा समाजाचा चांगला मुलगा सरपंच मारला गेला, त्याबद्दल कालच्या सभागृहात सुरेश दत्त साहेबांनी फार विस्तृतपणे सांगितलं, मी त्याबद्दल सांगणार नाही, परंतु त्या बाबतीत देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी निवेदन करून कालच्या काल सर्व आरोपी अटक केले गेले आणि जो आरोपी स्वतःला राजकीय पक्षाचा वरदस्त असल्याचं सांगत होता त्याला देखील मकोकाखाली अटक करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले, त्याचं देखील मी या सभागृहात स्वागत करतो। काल परवाच्या कल्याणमधल्या घटनेमध्ये देखील स्पष्टपणे माननीय मुख्यमंत्र्यांची भूमिका होती, अशा प्रकारच्या मुजोरी आम्ही खपवून घेणार नाही। आज देखील ज्या पद्धतीमध्ये जेलचं बिल या सभागृहात त्यांनी आणलं, जेलच्या माध्यमातून ज्या कैद्यांना, ज्या कच्च्या कैद्यांना त्रास होतो त्या कच्च्या कैद्यांना देखील न्याय देण्याचं काम, बालसभा सुधारगृह बनवण्याचं काम, असे अनेक गृहच्या खात्यात माध्यमातून अनेक उपक्रम त्यांनी राबवण्याचं काम केलं, त्यासाठी देखील माननीय मुख्यमंत्र्यांचं मी स्वागत करतो। जाता जाता एक शेवटचं पान वाचून मी सभापती महोदय शेवटी एकच सांगतो, समाज माध्यमांवर काही क्लिप फिरतात ते निदर्शनास माझ्या आलं, सत्यजितराव, राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात कोणतंच राजकीय अस्त्र वापरता आलं नाही, त्यावेळी अनेक लोकांनी त्यांची जात काढली होती, परंतु सभापती महोदय देवेंद्रजी जन्माने ब्राह्मण, कर्माने मराठा, मनाने ओबीसी, दिलदार वृत्तीचा धनगर, कणखर आदिवासी, शूरवीर बंजारा, कष्टाळू वंचित आहे, हे सगळ्यांनाच माहीत आहे, कारण ते महाराष्ट्र सेवक आहेत। सभापती महोदय, मी तुम्हाला सांगतो की या राज्यातल्या काही लोकांनी तुम्ही त्यांची जात काढली, परंतु त्यांची जात, गोत्र, धर्म केवळ आणि केवळ महाराष्ट्र आहे आणि म्हणून या प्रगतीच्या महाराष्ट्राकडे घेऊन जाणाऱ्या देवेंद्रजींचं, त्यांच्या सरकारचं मी ह्या आमच्या 260 प्रस्तावाकडून केलेल्या विकासाचं स्वागत करतो। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र। सभापती महोदय, विवेकानंदांनी म्हटलेलं आहे की ज्या देशामध्ये शिक्षणाला महत्त्व दिले जात नाही तो देश कधीही पुढे जात नाही। इथे मी बघतो आहे की आता हा 6वा दिवस आहे, यामध्ये शिक्षणावरली चर्चा सगळे 7चे 7 आमचे सदस्य यांचा जर वेळ लक्षात घेतला तर सगळ्यांना मिळून 2 तास सुद्धा कालावधी या ठिकाणी शिक्षणावर चर्चा करण्याकरता मिळाली नाही असं मला दिसून येत आहे। त्यामुळे या विषयाकडे अधिक लक्ष न दिल्यामुळेच आज आपल्याला असं दिसून येत आहे की महाराष्ट्र शिक्षणामध्ये 7व्या क्रमांकावर आहे। आपलं राज्य हे देशामध्ये सर्वात श्रीमंत आहे असं आपण समजतो। 42 लाख कोटीच्या वर आपली GSDP आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला शिक्षणाच्या बाबतीत मात्र 7वा क्रमांक हा ॲक्सेप्ट करावा लागला। यापूर्वी कधीही असं घडलेलं नाही। 2006 पर्यंतचा इतिहास मला शिक्षणाचा चांगला माहिती आहे, त्यामध्ये पहिला किंवा दुसरा क्रमांक हा महाराष्ट्राने कधीही गमावलेला नव्हता। पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकावर राहणारं महाराष्ट्र आज 7व्या क्रमांकावर 2023-24ची ही आकडेवारी आहे। 24-25 मध्ये कदाचित याहीपेक्षा आपण खालचा तळ गाठला असेल अशा प्रकारची स्थिती मला दिसून येते आहे। नवीन शैक्षणिक धोरण हे 29 जानेवारी 2020ला हे लागू झालं होतं, परंतु त्यानंतर आता 4.5 वर्ष होऊन गेलेले आहेत। आतापर्यंत नवीन शैक्षणिक धोरणाची कोणत्याही प्रकारची वाटचाल महाराष्ट्र शासनाने ही जाहीर केलेली नाही। हे फारच खेदजनक आहे की जेव्हा महाराष्ट्राने हे सुरुवातीला 2020 मध्ये ते धोरण आल्याबरोबर मान्य केलं होतं की हे शैक्षणिक धोरण आम्ही पूर्णपणे 100% अंमलात आणू, अशा प्रकारचा निर्धार केल्यानंतर सुद्धा त्या धोरणाच्या संदर्भात अजूनपर्यंत कोणतीही स्पष्टता शालेय स्तरावर तर अजिबातच नाही। महाविद्यालयीन पातळीवर जे काही सुरू आहे ते सुद्धा ते फक्त संस्था आणि विद्यापीठ आपल्या भरोशावर आपल्या उत्पन्नातून जे काही त्यांना करता येणं शक्य आहे तेवढा अपवाद जर सोडला तर बाकी कोणत्याही प्रकारचा ठोस कार्यक्रम
हा महाविद्यालयामध्ये सुद्धा सुरू होऊ शकलेला नाही. आपल्याकडे शालेय शिक्षणामध्ये जर हे नवीन शैक्षणिक धोरण अत्यंत योग्य अशा प्रकारचं आहे, कारण जगामधलं शालेय शिक्षण ज्या फिनलंड, स्वीडन, नॉर्वे, स्वित्झर्लंड वगैरे या देशांमध्ये आदर्शवत अशा प्रकारचं मानलं जातं. त्या देशातील शिक्षण प्रणाली आपल्याकडे आणावी या दृष्टिकोनातूनच हे नवीन शैक्षणिक धोरण आलं. परंतु त्याच्याकरता फार मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची आवश्यकता होती. परंतु आतापर्यंत गेल्या 4-4.5 वर्षामध्ये नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीकरता कुठल्याही प्रकारचे फंड्स उपलब्ध करून दिले गेलेले नाहीत. याचं एक मी उदाहरण आपल्याला सांगेल की नवीन जे काही स्ट्रक्चर तयार झालेलं आहे त्यामध्ये पूर्व प्राथमिकला अधिक महत्त्व याच्यामध्ये दिलेलं आहे. नर्सरी ते वर्ग 2 अशा प्रकारचा हा 5 वर्षाचा कोर्स जो आहे त्याला फाउंडेशन कोर्स असं म्हटलेलं आहे. या फाउंडेशन कोर्सपैकी हे 3 पहिले जे वर्ष आहेत, नर्सरी, KG1, KG2 या 3 वर्षाकरता आम्हीच हिशोब काढलेला आहे की त्याकरता कमीत कमी 3 खोल्या, जवळजवळ 1,20,000 अंगणवाड्या महाराष्ट्रामध्ये आहेत. ह्या सर्व 1,20,000 अंगणवाड्या जर आपण उन्नत करतो म्हटलं, त्या ठिकाणी पूर्व प्राथमिकचे सर्व वर्ग भरवतो म्हटलं, तर त्याकरता लागणाऱ्या ज्या वर्गखोल्या आहेत आणि तिथे कमीत कमी 3 शिक्षक जर देतो म्हटलं, तर आम्ही काढलेल्या हिशोबाप्रमाणे 20 लाखाला 1 खोली असं जर पकडलं तर हे जवळजवळ 57,000 कोटी रुपये नुसतं याच्याच करता लागतात, त्या बांधकामाकरता लागतात. त्यापैकी 7,000 कोटी सोडा, पण 700 कोटी सुद्धा या ठिकाणी आपण कोणत्याही प्रकारची तरतूद करू शकलेलं नाही. त्यामुळे पूर्व प्राथमिकचं शिक्षण जे बेस आहे त्या बेसच्या बाबतीत सुद्धा कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी धोरण न ठेवल्यामुळे पुढे आणखी काही आहे. 6 ते 8 मध्ये इतका चांगला कार्यक्रम नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आहे की ज्यामध्ये फन कोर्सेस त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे व्होकेशनल एज्युकेशन हे 6वी पासून सुरू करायचं, जेणेकरून 5 ते 6 वर्षपर्यंत एखादा व्होकेशनल ट्रेड जर त्या विद्यार्थ्यांनी अवगत केला तर स्वतःच्या पायावर तो निश्चितपणे उभा राहू शकतो. इतकं सक्षम अशा प्रकारचं ते धोरण 6 ते 8च्या सेगमेंटमध्ये रिकमेंड केलं गेलेलं आहे. परंतु त्या बाबतीत सुद्धा कुठल्याही प्रकारची तरतूद नसल्यामुळे हे फक्त आता कागदावरच राहणार आहे. 6वी ते 8वीच्या या कालावधीमध्ये कमीत कमी 4 ट्रेड एका शाळेमध्ये सुरू करतो म्हटलं तरी कमीत कमी त्या ठिकाणी 1 कोटीच्या वर तरतूद लागेल. आणि सध्याच्या माध्यमिक शाळा किंवा प्राथमिक शाळा 1 कोटी रुपये खर्च करण्याच्या स्थितीमध्ये 5% शाळा सुद्धा सध्या नाही आहेत. त्यामुळे हे अंमलात तेव्हाच येऊ शकेल जेव्हा राज्य शासन याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद करू शकेल. खूप मोठा विषय नवीन शैक्षणिक धोरणाचा आहे, मी त्याविषयी बोलणार नाही. दुसरे आणखी काही विषय महत्त्वाचे असल्यामुळे आणि आता मला आपण निश्चितपणे जास्तीचा वेळ द्याल अशी मला खात्री आहे, कारण लाडसाहेब या ठिकाणी 22 मिनिटं बोललेत आणि शिक्षणाच्या संदर्भातलं महत्त्व लक्षात घेता आपण मला 32 मिनिट तरी कमीत कमी द्याल अशा प्रकारची मी आपल्याकडे. आपण सदस्यांना विनंती आहे, आपण एक दुसऱ्याबरोबर असं कॉम्पिटिशन केलं तर मग अन्याय बाकीच्या सदस्यांवर होईल. कारण कसं आहे, आपल्याला 2:30 वाजता सभागृह तहकूब करायचं आहे. त्याच्यामुळे उरल्यात आता 8 मिनिटं आणि हेमंत पाटील आणि शिंदे साहेबांनाही बोलायचं आहे. आपली इच्छा असेल की त्यांनी नाही बोलावं तर आपण बोलावं, आम्हाला काही हरकत नाही. 2:30 वाजता सभागृह तहकूब होणार, याची आपण सगळ्यांनी दखल घ्यावी. रिक्त जागा महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शाळेमध्ये आहेत. त्याची आता सगळ्यांना याच्या बाबतीत आधीही चर्चा झालेली आहे. जवळजवळ 1.5 लाख शिक्षकांच्या जागा 1999चा विचार जर केला तर 5.5 लाख पदं आपल्याकडे शिक्षकांची मंजूर होती. आज फक्त त्यापैकी 3,91,000 पदच फक्त शिल्लक आहेत. याचा अर्थ असा की जवळजवळ 1.5 लाख पदं हे कमी झालेली आहेत. आणि याचं कारण महत्त्वाचं असं आहे की संच मान्यतेच्या संदर्भात 15 मार्च 2024 रोजी जो काढलेला GR आहे तो अत्यंत घातक आहे. त्याच्यामध्ये मातृभाषेतून शिक्षण घेण्याची महत्वाकांक्षा ठेवणारी जी मुलं आहेत त्या मुलांचं शिक्षण हे त्या भाषेमधून आपल्या मातृभाषेच्या शाळेमधून होऊ शकणार नाही, कारण त्या ठिकाणी शिक्षक नाही आहेत. जे साधनं लागतात ती साधनं आपण उपलब्ध करून देऊ शकत नाही. शिक्षकेतर अनुदान आपण जे देत होतो 9%, 12% वगैरे ते सगळं कमी केलेलं असल्यामुळे 1,00,000 1.5 लाख रुपयाचा रक्कम ही माध्यमिक शाळांना जी मिळते त्याच्यामधून ते खडू फळा एवढा खर्च सुद्धा त्या ठिकाणी भागू शकत नाही. अशा प्रकारची अवस्था आहे. त्यामुळे मराठी माध्यमाच्या शाळा ह्या खरोखर बंद होण्याच्या मार्गावर आलेल्या आहेत. पोर्टलच्या द्वारा 2017 पासूनचा हा कार्यक्रम आहे
17 तर आजपर्यंत म्हणजे जवळजवळ 7 वर्ष झालेली आहेत. 7 वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा पोर्टल असं म्हणू शकत नाही की आम्ही 100% जेवढ्या रिक्त जागा आमच्याकडे रजिस्टर झाल्या होत्या त्या सर्व जागा आम्ही भरू शकलो, अशा प्रकारचा दावा राज्य शासनाचं पोर्टल करू शकत नाही. आणि त्याच्यामुळे शेकडो शाळांमध्ये आजही रिक्त जागा उपलब्ध आहेत. अल्पसंख्याक संस्थांच्या बाबतीत तर फार मोठा गोळ आहे. अल्पसंख्याक संस्थांच्या बाबतीत आपल्याला बंधन घालता येत नाही. सुप्रीम कोर्टाचे 2 निर्णय आहेत, TM पाईचे आहेत आणि सेंट झेवियर अहमदाबाद या 2 ठिकाणचे सुप्रीम कोर्टचे निर्णय आहेत. आणि त्याच्यानुसार मायनॉरिटी इन्स्टिट्यूशन्समध्ये काम करणाऱ्या शिक्षकांच्या किंवा अन्य कोणत्याही पदावर बंदी घालता येत नाही. ते सर्व पदं आपल्याला भरण्याकरता त्यांना उपलब्ध करून द्यावे लागतात. परंतु अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे असं घडलंय की हे पदं जी बंदी आपण इतर शाळांवर आणली होती ती अल्पसंख्याक संस्थांवर पण आणली. त्यामुळे आणि त्याच्यानंतर मग आता अलीकडे 50% जागा भरण्याकरता परवानगी देण्यात आली. या 50%च्या नंतर आणखी दुसरा घोळ असा केला आहे की जसं त्यांनी ही मोठी विसंगती आहे. ज्या शाळा अल्पसंख्याक नाहीत त्या शाळांना 100% जागा भरण्याची परवानगी, त्यांना मात्र 50% अल्पसंख्याकाला, जेव्हा की ते मोठे प्रिव्हिलेज्ड आहेत. त्या जागा भरण्याच्या संदर्भात राज्य शासनाने तातडीने कारवाई करण्याची आवश्यकता आहे. विना अनुदानित शाळा ज्या आहेत त्यांना 100% अनुदान देण्याचं धोरण 89 पासूनचं आहे. त्यानंतर 2000 मध्ये ते रिवाईज झालं. 20 ते 100%, नव्या वर्षी 100% अशा प्रकारचं हे प्रचलित धोरण आहे. ते अंमलात येण्याची आवश्यकता आहे. आपण माझ्याकडे पाहतात म्हणून फक्त मी मुद्दे सांगतोय. आता वैद्यकीय प्रतिपूर्ती आहे, जुनी देयकं आहेत, 7व्या वेतन आयोगाचे हप्ते आहेत, त्याच्याकरता निधी कोणत्याही प्रकारचा उपलब्ध करून दिलेला नाही आहे, तो देण्याची आवश्यकता आहे. शिक्षण सेवक सारखी योजना आहे. आणि याशिवाय ग्रामीण भागामध्ये 10 पेक्षा कमी पट असलेल्या शाळा, याच्यामध्ये दुसरा शिक्षक जो आहे तो कंत्राटी आहे. तो जर कंत्राटी दिला तर तो काम करू शकणार नाही. म्हणून त्या ठिकाणची म्हणजे शिक्षण सेवक योजना आणि कंत्राटी या दोन्ही ज्या योजना आहेत त्या रद्द होण्याची आवश्यकता आहे. मुंबईमध्ये साहेब अनधिकृत शाळा आहेत, 229 शाळा आहेत. लहान सहान अटी ज्या आहेत त्या अटी जर शिथिल केल्या, त्या ठिकाणी जवळजवळ 1 लाख विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, 6000 शिक्षक त्या ठिकाणी आहेत. हे सर्व शिक्षक त्या पालकांना त्या शाळा पसंत आहेत. ह्या सर्व 229 शाळांची एखाद दुसरा निकष जर पूर्ण होत नसेल तर तो त्या ठिकाणी मान्य करायला पाहिजे. त्याच माध्यमातून ह्या शाळा नियमित होऊ शकतील. मला वाटते इतरही मुद्दे आहेत. धन्यवाद सन्माननीय सदस्य हेमंतजी पाटील साहेब. थोडक्यात आपण मांडावं अशी विनंती आहे. थोडक्यात मांडतो. धन्यवाद सन्माननीय सभापती महोदय. सन्माननीय सदस्य माननीय प्रवीण भाऊ दरेकर यांनी मांडलेल्या 260 अन्वये सत्तारूढ पक्षाच्या प्रस्तावात समर्थन देण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. या सरकारने मुंबईसाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले कोस्टल रोड, शिवडी नावाशिवा नवी मुंबई हे महत्त्वाचे कामं तर केलेलीच आहेत. परंतु त्याचबरोबर मराठवाडा असेल, विदर्भासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाची अशी कामं या सरकारने केलेली आहेत. मी लोकसभा सदस्य म्हणून काम करत असताना 2.5 वर्ष अर्थविषयक स्थायी समितीचा सदस्य म्हणून काम करत होतो. वारंवार मुंबईमध्ये त्या फायनान्स कमिटीच्या आमच्या बैठका व्हायच्या आणि खऱ्या अर्थानं वृत्तपत्रांमध्ये किंवा अनेकदा आपल्या वाचनामध्ये येतं की मुंबई ही आर्थिक राजधानी आहे. परंतु सर्व बँकांचे मुख्यालय हे मुंबईमध्ये आहेत. RBI मुंबईमध्ये आहे. आणि जो काही या देशाचा GST तयार होतो, GST मिळतो, त्याच्यातला जवळपास 40% GST हा मुंबईतनं जातो. जो काही इन्कम टॅक्स या देशाला मिळतो त्याच्यातला जवळपास 40 ते 45% इन्कम टॅक्स हा मुंबईतनं जातो. एवढं महत्त्वाचं शहर असताना ज्या पद्धतीनं ट्रॅफिकची वाट तिथं लागलेली आहे किंवा आम्हाला मुंबईच्या बाहेर जात असताना नांदेडसारख्या ठिकाणी आम्ही राहतो, 8 तास 10 तास लागतात, तर मुंबईच्या बाहेर पडायलाच 2-2.5 तास लागायचे. तर शिवडी नावाशिवा केल्यामुळं आम्ही 15 मिनिटात आज आम्ही पनवेल सारख्या ठिकाणी गाठू शकतो. तिथून पुढं आम्हाला जाता येतं. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचे आणि जिव्हाळ्याचे मुंबईकरांच्या दृष्टीने असलेले ट्रॅफिकच्या समस्येवरचे प्रश्न सोडवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. दुसरं सर्वात महत्त्वाचं काम ग्रामीण भागातील
आणि मराठवाडा विदर्भाला जोडणारा वैनगंगा, नळगंगा, पेनगंगा प्रकल्प आणि मराठवाडा वॉटर ग्रीड हे 2 प्रकल्प अत्यंत महत्वाचे असे प्रकल्प याला मान्यता या सरकारनं दिलेली आहे. मी मराठवाड्यासारख्या नाही 2 मिनिटं मांडू द्या महत्वाचा विषय सभापती. आणि मी गटनेता आहे, माझं नाव दिलेलं होतं, ऐका ना. विषय महत्वाचा आहे. आपल्याला सीएम साहेबांचा रिप्लाय 3 वाजता घ्यायचा आहे. 5 मिनिटं वाढून त्याच्यामध्ये आपण ज्यांना लंच नाहीच घेतलंय साहेब. आपण जर वेळ बघितली असेल तर आपण तर बरं होईल, नाही तर का होईल, आपण लवकर संपवायचं काम करतोय, खालचा सभागृह चालूच राहणार आहे. आपण बोललं तरी आपण मोठे मांडा अशी विनंती आहे. सभापती महोदय, माझी विनंती आपल्याला 4-5 लोकांचेच विशेष उल्लेख आहेत, तर सभागृहाच्या वतीने पहिले आपण ही चर्चा संपवून घेऊ साहेब. पहिले ही चर्चा संपवून घेऊ. मराठवाड्यामध्ये गोदावरी, पूर्णा, पेनगंगा या अत्यंत महत्वाच्या अशा नद्या आहेत आणि मराठवाडा विभागाचं जे काही भौगोलिक क्षेत्र आहे 64,45,00,000 हेक्टर हे लागवडी योग्य क्षेत्र आहे आणि आतापर्यंत फक्त 11.86 लक्ष हेक्टर क्षेत्र सिंचन क्षमता आपण निर्माण करण्यामध्ये यशस्वी ठरलेलं आहे आणि साधारणतः अनुशेष 6.71 लक्ष इतका सिंचनाचा अनुशेष शिल्लक आहे. या सिंचनासाठी अत्यंत महत्वाचं काम जे आहे वैनगंगा, नळगंगा, पेनगंगा प्रकल्पाचं झालेलं आहे. टप्पा क्रमांक 1 मध्ये आपण अभ्यास करण्यासंदर्भामध्ये प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. त्याच्याबद्दल मनापासून सरकारचं मी अभिनंदन करतो. या अभ्यास करण्याच्या संदर्भामध्ये आपण जे 326 किलोमीटर कालवे करण्याच्या संदर्भामध्ये प्रशासकीय मान्यता दिलेली. आपल्याला विनंती आहे की वैनगंगा आणि नळगंगा पर्यंत दिलेली आहे. नळगंगा ते पेनगंगा ही सुद्धा जोडण्याच्या संदर्भामध्ये ही प्रशासकीय मान्यता देण्यात यावी. VIDC ला DPR तयार करत असताना पेनगंगा नदीपर्यंतचा जो काही अभ्यास करायचा आहे त्यासाठी ही मान्यता देण्यात यावी. त्याचबरोबर कृष्णा खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पुराच्या वेळेस पूर हानीमुळे मोठं नुकसान होतं, तर ते जे पाणी जर आपण लातूर किंवा धाराशिव या जिल्ह्यांकडे जर वळवलं तर मराठवाड्याची जी काही 260 TMCची आमची तूट आहे ती भरून निघणार आहे. त्याचबरोबर कैलासवासी विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना 25 TMC पाणी उजनीतलं मराठवाड्याला देण्यात यावं म्हणून त्यांनी मंजुरी दिली होती. आजपर्यंत तेही पाणी आम्हाला देण्यात आलेलं नाही, तेही पाणी देण्यात यावं ही माझी मागणी आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं की आपण हा जो काही नदी जोड प्रकल्प सभापती महोदय नदी जोड प्रकल्प घेतलेला आहे याचं कार्यालय नाशिकमध्ये आणि तिथं दुसऱ्या मुख्य अभियंत्यांना कार्यभार दिलेला आहे. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचं काम नाशिकमधून होत नाही. माझी विनंती की ते जे कार्यालय शेवटचं जे टोक आहे नांदेड इथं जर ते नदीजोड प्रकल्पाचं कार्यालय हलवलं आणि स्वतंत्र जर मुख्य अभियंता जर तिथं दिला तर हे काम निश्चितपणे वेगाने पार पडेल. त्याचबरोबर सह्याद्री माथ्यावर पडणारं 168 TMC पाणी हे कोकणामध्ये वाहून जात आणि या प्रकल्पाचा अभ्यास करण्यासाठी ही मान्यता माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना देण्यात आलेली आहे आणि निश्चित याच्यातनं 155 TMC पाणी बोगद्याद्वारे किंवा गुरुत्वाकर्षणाद्वारे व लिफ्टद्वारे हे मराठवाड्याला मिळणार आहे. तर अनेक वर्ष झाली या प्रकल्पावर चर्चा होत आहे, तर हा प्रकल्प लवकरात लवकर कार्यान्वित व्हावा यासाठी मी आपल्याला विनंती करतो. त्याचबरोबर मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्पाच्या संदर्भात विरोधी पक्षनेते यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं होतं. प्रसाद लाड सन्माननीय सदस्य बोलत असताना 4/10/2016 इथं मंत्रिमंडळाच्या बैठकीत मराठवाडा ग्रीड पाणी पुरवठा योजनेच्या संदर्भात मान्यता दिलेली आहे. योजनेच्या पूर्वव्यवहारता अहवाल तयार करण्याच्या संदर्भात 25/9/2017 रोजी UOI मागवण्यात आलेले आहेत आणि योजनेच्या पूर्वव्यवहारता अहवाल तयार करण्यासाठी 18/11/2017 रोजी सदस्यांनी खाली बसून बोलू नये. RPF ज्येष्ठ सदस्यांनी खाली बसून बोलू नये. 2017 सालीच RPF मागवण्याच्या संदर्भात निविदा
ह्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत, परंतु दुर्दैवानं त्याच्यानंतर आलेल्या सरकारनं ही महत्वाची अशी पाणी पुरवठा जी योजना आहे थांबवलेली आहे. दुसरा एक महत्वाचा विषय आहे की मराठवाड्याला एकच आयुक्तालय आहे. आमच्या किनवट सारख्या भागातनं संभाजीनगरला जायला जवळपास 450 ते 550 किलोमीटर हे जावं लागतं आणि 2014 साली माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी नांदेड इथं महसूल आयुक्तालय व्हावं म्हणून अधिसूचना काढलेली होती. तर ते सुद्धा आयुक्तालय नांदेडला झालं पाहिजे, ही माझी महत्वाची मागणी आहे. त्याचबरोबर 16 सप्टेंबर 2023 रोजी संभाजीनगर इथे मंत्रिमंडळाच्या बैठकीत मराठवाड्याच्या विकासाच्या 37,016 कोटी रुपयाच्या मागण्या, ह्या अत्यंत महत्वाच्या मागण्या मंजूर करण्यात आलेल्या आहेत. आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये हळद संशोधन केंद्रासाठी आदरणीय दादासाहेब इथं बसलेले आहेत. ते कृषी मंत्री असताना 100 कोटी रुपये आणि 65 एकर जागा त्यांनी त्यावेळेस दिले आणि आज महत्वाचं पीक ऊसाच्या नंतर हळद हे अत्यंत महत्वाचं पीक आहे. 2 लाख एकरवर आणि जगात सर्वात जास्त हळद पिकवणारा जिल्हा म्हणून हिंगोलीला मान्यता मिळालेली आहे. मी या सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद पाटील साहेब. शेतकऱ्यांसाठी मराठवाड्यासाठी विशेष प्रकल्प आपण केलेले. धन्यवाद. जय महाराष्ट्र. एक फक्त सभागृहाला विचारायचं आहे. आता भारतीय जनता पार्टीच्या वतीने राजहंस सिंग, त्याच्यानंतर परिणय फुके, श्रीकांत भारतीय, त्याचबरोबर अमित गोरखे असं नाव दिलं होतं. तर तुमच्याकडनं फक्त आता अमित गोरखे एकच जण बोलणार आहेत. त्याच्यानंतर शिवसेनेकडनं सचिन अहिर, सुनील शिंदे अशी 2 नावं आहेत. तर नाही, त्यांचं नाव आपण दिलं नाहीये. तर तुमच्यामधलं ठीक आहे. ऐकून घ्या, माझा वेळ मी यांना देतो, पण मी एक शायरी बोलून थांबणार आहे. नाही, तुमची शायरी पण त्यांना देऊन टाका. मी तुम्हाला लिहून पाठवतो, तुम्ही बोला. शिवसेना म्हटलेला आहे. आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हटलं तर बरं होईल. नाही, त्यांच्यामध्ये ऐका ना, शिवसेना इकडे म्हटलं तर अजून क्लिअर होईल. मला समजण्यामध्ये चूक झाली तर उगाच नाही मंत्री महोदय, मी पूर्ण वाचतोय. आपण पूर्ण ऐकून घेतलं तर आपण पूर्ण ऐकून घ्या. नाही, तुम्ही नंतर बोला. मला पहिले हे वाचून घेऊन द्या. कामकाजाला मदत करा. राष्ट्रवादीकडनं खडसे साहेबांचं नाव होतं, त्यांचं झालंय. विक्रम काळे, अमोल मेटकरी, शिवाजीराव गर्जे, इद्रिस नाईकवाडी आणि पंकज भुजबळ. तर आपल्यामधलं कोण बोलणार आहे? गर्जे साहेब, फक्त गर्जे साहेब बोलणार आहेत. त्याचबरोबर काँग्रेसमधनं राजेश राठोड यांचं नाव होतं, ते सभागृहात नाही आहेत. शिवसेना उभाटा गटामधनं अभ्यंकर साहेबांचं नाव होतं, ते अभ्यंकर साहेबांचं बोलणं झालेलं आहे. आणि अपक्षांकडनं फक्त सत्यजित तांबे यांचं नाव आलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण साहेब हरकत आपण नंतर घेऊ. आपण आता सुनीलजी शिंदे आपण बोलायला सुरुवात करा अशी विनंती आहे. सभापती महोदय, 259 आणि 260च्या या क्लब केलेल्या प्रस्तावावरती या ठिकाणी मी माझे मत प्रकट करीत आहे. महाराष्ट्र आता थांबणार नाही, पुढे जाणार असं आपण वारंवार सांगताय, तरी महाराष्ट्रातले शेतकरी आत्महत्या करतायत. ते कधी थांबणार? हा खरा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. या प्रस्तावामध्ये सत्ताधाऱ्यांकडून अनेक गोष्टींवरती, अनेक चांगल्या योजनांवरती प्रकाश टाकलेला आहे. अनेक योजनांवरती महाराष्ट्रातल्या जनतेची बऱ्याच ठिकाणी दिशाभूल केलेली आहे. तरी सुद्धा आपल्याला मॅन्डेट मिळाले याचं आम्हाला आश्चर्य वाटते. अतिशय संत गतीने इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं काम सुरू आहे. त्याची गती कधी देणार, ते काम कधी पूर्ण होणार याबद्दल शासन काही बोलत नाही. अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवरायांचा जागतिक स्तरावरचं स्मारक आपण कधी निर्माण करणार, हा जनतेला पडलेला प्रश्न आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्या किल्ल्यावरती छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अपघात झाला. हा सगळा महाराष्ट्राने पाहिलेला दुर्दैवी प्रकार आहे. आमच्यासारखे कार्यकर्ते जे मुंबईमध्ये राहतात, मुंबई शहरामध्ये मग लालबाग असेल, परळ असेल, माझगाव असेल, भायखळा असेल, लीला रोड असेल, इथे राहणारा पश्चिम महाराष्ट्रातील आमचा बांधव जो सातत्याने सांगतोय की जसं डॉक्टर बाबासाहेबांचं तुम्ही
इंदू मिलच्या धर्तीवरती इंदू मिलमध्ये स्मारक निर्माण करताय, तसं मध्य मुंबईत अपोलो मिल असेल किंवा एनटीसीची एखादी दुसरी मिल असेल, इथे शाहू महाराजांचं स्मारक निर्माण करा, तिथे आम्हाला कोल्हापूर भवनाची निर्मिती करून द्या. अनेक चांगल्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांना राबवायच्या आहेत, परंतु गेल्या 10 वर्षात शासनाने या बाबतीत कधीही सकारात्मक उत्तर दिलं नाही. सुदैवाने आजही 2-2 कोल्हापूरचे मंत्री या मंत्रिमंडळात आहेत. त्यांच्याकडून आम्हाला निश्चित आशा आहे की ते तरी या बाबतीत अतिशय दक्षतेने पाहतील. सभापती महोदय, अनेक वेळा या सभागृहामध्ये आम्हाला आश्वासित केलं गेलं की वरळीसारख्या विभागामध्ये, कारण वरळीसारख्या विभागामध्ये एखादा अपघात घडला तर केईएम किंवा नायर हॉस्पिटलला जायला जवळजवळ या ट्रॅफिकमधनं 1-1 तासाचा अवधी लागतो आणि त्याच्यामध्ये त्या पेशंटची काय अवस्था होते. सातत्याने आम्ही मागणी करतो की पोद्दार हॉस्पिटल असेल, कामगार हॉस्पिटल असेल, इकडे तुम्ही आम्हाला आयसीयू यंत्रणा निर्माण करून द्या. शासनाने अनेकदा सांगितलं की आता सगळं काय झालेलं. एकदा तर तिकडे निर्माण झालेली सचिन भाऊनी डीपीडीसीच्या फंडातनं निर्माण केलेली सगळी यंत्रणा काढली आणि जीटी हॉस्पिटलच्या गोडाऊनमध्ये नेऊन टाकली. वरळीच्या जनतेला या बाबतीत आम्ही अतिशय गंभीरतेने मागतोय. तिथे शासन सांगून सुद्धा आमचं वरळीच्या जनतेची ही एक छोटीशी अपेक्षा आहे, तीही पूर्ण करत नाहीत. आणि म्हणूनच या ठिकाणी या प्रस्तावावरती खेळताना बोलत असताना अनेक गोष्टींचा आपल्याला या ठिकाणी उल्लेख करता येईल. या ठिकाणी बीडमध्ये जे काही झालं ते संपूर्ण राज्याच्या जनतेच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. आता त्याच्यात मी काय नव्याने जात नाही, परंतु आता आर्थिक पाहणी अहवाल आला, यामध्ये तर स्पष्ट नमूद केलेलं आहे की महिलांच्या बाबतीतल्या गुन्ह्यांमध्ये वाढ झालेली आहे. याबद्दल शासन काय करणार? कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल आपण अनेक गोष्टी या ठिकाणी आपल्या प्रस्तावामध्ये आहेत, परंतु प्रस्तावातील गोष्टी वेगळ्या आणि घडतंय वेगळं. या बाबतीत हा तर मी तर स्पष्ट म्हणेन की ते शासनाचे हे अपयश आहे. आज आम्ही सायबर क्राईममध्ये गुन्हे रोखण्यामध्ये अपयशी ठरलेलो आहे. पोलीस स्थानकामध्ये एखादं सिव्हिल मॅटर घेऊन गेली एखादी फॅमिली, आपसातलं भांडण असेल तर त्या ठिकाणी एखादा अधिकारी समझोता करतो. एखादी जागा वगैरे कोणी लाटली असेल, त्या जागेबद्दल आम्ही एखादं प्रकरण घेऊन गेलो तर स्वतःच्या सोयीचं असेल तर लक्ष घालतात, नाही तर कोर्टात जा सांगून पळवाट काढतात. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एक जे काही चांगले अनुभव यायला पाहिजे ते देखील त्या ठिकाणी येत नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आज गेली कित्येक वर्ष आम्ही घेत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळे सर्वसाधारण राजकीय कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत की त्या प्रत्येकाला नगरसेवक होण्याची, त्या ठिकाणी नगर परिषदेचा सदस्य होण्याची, नगराध्यक्ष होण्याची, महापौर होण्याची प्रत्येकाला इच्छा आहे, परंतु याबाबत देखील शासन या ठिकाणी आग्रही नाही. आणि त्यामुळे अशा तऱ्हेचे प्रस्ताव आणून या ठिकाणी आपण जनतेमध्ये फार मोठं चित्र जरी निर्माण करत असाल तरी शासनाने या बाबतीत या सगळ्या बाबतीत शासनाचं हे अपयश आहे असं या ठिकाणी आम्हाला निश्चितच बोलावं लागेल. आमच्या मतदारसंघामध्ये कालही मी म्हटलं, मला वाटलं की राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये माननीय मंत्री महोदय मी जी काही महत्वाची मागणी केली आहे त्याच्यात कुठेतरी आम्हाला त्या मागणीला उत्तर देतील, परंतु त्याबद्दल साधा उल्लेखही झालेला नाही की बेडळीच्या रिडेव्हलपमेंटमध्ये आता ज्या लोकांना तुम्ही शिफ्ट करायला मागताय, 10वी आणि 12वीच्या परीक्षा सुरू आहेत, आता त्यांना डिस्टर्ब करू नका अशी आपण विनंती केली होती, परंतु शासन त्या बाबतीत काही बोलायला मागत नाही. काल नायर हॉस्पिटलच्या प्रकरणाबद्दल मी प्रकाश टाकला होता, तीच परिस्थिती आता केईएम मध्ये सुद्धा आहे, त्याबद्दलही ते आपण काही बोलायला मागत नाहीत. महानगरपालिका अस्तित्वात नसल्यामुळे या ठिकाणी हॉस्पिटलचं प्रशासन त्या ठिकाणी बोकाळलेलं आहे, त्यांच्यावरती कोणाचं निर्बंध राहिलेलं नाही. आणि त्यामुळेच या ठिकाणी सगळ्या या मुंबईपासून राज्याच्या शेतकऱ्यांपासून कामगारांपासून सगळेच या ठिकाणी हवालदिल झालेले आहेत. शासन नव्याने या ठिकाणी बसते, निदान नव्याने बसत असताना आपण कार्यभार हाती घेताय. एक चांगलं शासन आणि चांगलं प्रशासन या ठिकाणी बघायला मिळेल अशी आम्ही आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. अमित गोरखे. धन्यवाद सभापती महोदय. 260 अन्वये बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. आत्ताच माननीय यांनी
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं इंदू मिल दादर मुंबई यातला भव्य स्मारकाचा उल्लेख केला, त्याच विषयावर मी बोलू इच्छितो. खऱ्या अर्थानं महायुती सरकार वेळोवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान करत आलेली आहे. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न असेल, लंडनमधलं घर असेल, किंवा भारतामध्ये संविधान दिन साजरा करणं असेल, किंवा आंबेडकर जयंतीला संपूर्ण भारतभर सुट्टी देण्याचं काम असेल, ही सगळी जबाबदारीची कामं ही आमच्या सरकारनं केली याचा मला अभिमान आहे. त्यामुळे 19 मार्च 2013 रोजी दादर चैत्यभूमीजवळील इंदू मिल क्रमांक 6 येथील सुमारे 4.84 हेक्टर जागेवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य अशा स्मारकाच्या कामासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर 11 ऑक्टोबर 2015 रोजी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन समारंभ संपन्न झालेला आहे. आज त्या स्मारकाचं काम जवळजवळ 47% पूर्ण झालंय आणि आता या सरकारच्या काळामध्ये 2025 डिसेंबरपर्यंत जे टार्गेट आहे ते काम त्या ठिकाणी पूर्णत्वाकडे नेण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. आज त्या ठिकाणी 1000 क्षमतेचे सभागृह असेल, प्रदर्शनासाठी भव्य हॉल असेल, शोध केंद्र असेल, व्याख्यान कक्ष, पुस्तकालय, संमेलन कक्ष, ध्यान केंद्र, परिक्रमा पथ, दुकाने, गार्डन असं मोठं काम त्या ठिकाणी होत आहे. मला अत्यंत अभिमानाने सांगायचं आहे की स्मारकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची उंची 350 फूट म्हणजे 250 फूट उंच पुतळा व 100 फूट उंच पादपीठ, 450 फूट, 350 फूट प्लस 100 फूट पादपीठ करण्याचा शासनाच्या निर्णयाच्या अनुषंगाने सादर केलेल्या सुधारित संकल्पनेस दिनांक 15 जानेवारी 2020 रोजी मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. त्याचबरोबर आज त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या भूमीवर बुद्ध धम्माची दीक्षा घेतली त्या दीक्षाभूमीला राज्य शासनाने दिलेली जमीन अपुरी असल्याने तेथे येणाऱ्या अनुयायांसाठी ही जागा अपुरी पडते. त्यामुळे दीक्षाभूमीलाही आणखी 57 एकर जागा देण्याचं कामही या शासनाने केलेलं आहे. आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक विकसित करण्यासाठी आपल्या राज्य शासनाने खर्च 305 कोटी 62 लाख रुपये 29,173 इतका भरीव निधी दिलेला असून त्यानंतर 11 मार्च 2024 रोजी झालेल्या बैठकीत अण्णाभाऊ साठे यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक त्याचबरोबर संशोधन व प्रशिक्षण केंद्र चिरागनगर घाटकोपर येथे बांधण्याची परवानगी झालेली आहे व त्याचं लवकरात लवकर काम पूर्णत्वास येणार आहे. मला या अन्वये आपल्याला हे निदर्शनास आणून द्यायचं आहे की आज भारतीय जनता पार्टीने जे काम हाती घेतलेलं आहे त्याचं प्रगती जवळजवळ 47% झालेली आहे आणि अत्यंत जोखमीचं आणि महत्त्वाचं काम हे महायुती सरकार करत आहे. आज आपल्याला कल्पना असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सन्मान हा वेळोवेळी महायुती सरकार केंद्रातलं सरकार करत आहे. पण आपण जर इतिहास पाहिला तर इतिहासामध्ये या घटनेचं उल्लंघन करण्याचं काम वेळोवेळी या काँग्रेस सरकारने केलंय. मग त्याच्यामध्ये NSC जी स्थापना झाली ती शॅडो प्राईम मिनिस्ट्री ज्यावेळेस सोनिया गांधी सरकारनं केली ते घटनेचं उल्लंघन त्यांनी त्यावेळेस केलं होतं. किंवा भंडारा पोटनिवडणुकीमध्ये 1994ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पाडण्याचं कामही काँग्रेसनं केलं होतं. हिंदू कोड बिल ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलं त्यावेळेस त्याला विरोधी काँग्रेसने केला. त्याच्यावर माननीय आंबेडकरांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे त्यावेळेस माननीय बाबासाहेबांनी काँग्रेस व गांधींचा अस्पृश्यासाठी काय केलं हे पुस्तकही त्यांनी त्यावेळेस लिहिलं. 1967ची आणीबाणी सर्वांना माहिती आहे. शासकीय यंत्रणेचा गैरवापर केला म्हणून इलाहाबाद कोर्टानं त्यावेळेस इंदिरा गांधींचे सगळे अधिकार काढले आणि ती आणीबाणी जाहीर त्यांना करावी लागली होती. अशा प्रकारचं संविधान विरोधी काम वेळोवेळी काँग्रेसने केलेलं आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, महायुती सरकार असेल, केंद्रातलं सरकार असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सन्मान करण्याचं काम हे प्रतिष्ठेचं काम वेळोवेळी आमचं सरकार करत आहे. त्यामुळे मी या सरकारचं अभिनंदन करतोय कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं इंदू मिलचं जे काम आहे ते आता व्यवस्थितरित्या प्रगतीपथावर आहे
अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम त्या ठिकाणी चालू आहे असं माननीय मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात हे काम अत्यंत चांगल्या पद्धतीने होईल, त्याबद्दल मी राज्य शासनाचे व्यक्तिशः व समाजाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. तसेच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा ज्या पंचक्रोशीतील वाटेगावात जन्म झाला त्या अशा पुण्यभूमीतही त्यांचं भव्य स्मारक करून त्याला भरीव असा निधी उपलब्ध करावा असंही या निमित्ताने मी मागणी करतो. सोबतच त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदतीची गरज असून राज्य शासनाच्या वतीने त्यांना मदत करण्याचा विचार करण्यात यावा व जाता जाता गेल्या अनेक वर्षापासून मातंग समाजासह साहित्य प्रेमींचा प्रलंबित असलेली मागणी म्हणजे आमच्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्यात येऊन गौरवण्यात यावे अशी ही मागणी मी करतो. धन्यवाद. शिवाजीराव गर्जे. माननीय सभापती महोदय, 260 खाली जो प्रस्ताव सत्तारूढ पक्षाच्या वतीने देण्यात आलेला आहे त्यावरती बोलण्यासाठी मी उभा आहे. आपण सर्वच लिस्ट शॉर्ट लिस्ट केली आणि आजचा दिवस हा वर्षातला सगळ्यात लहान दिवस आहे म्हणून जास्त वेळ घेणार नाही. 2014 ते 19 जे प्रकल्प करायचे राहिलेले आहेत किंवा आता या गतिमान सरकारच्या माध्यमातून ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने पावलं आपण उचलत आहोत, सरकार उचलत आहे आणि ते जे विषय घेत आहेत त्याबद्दल या सरकारचं खरोखर अभिनंदन आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही आणि सर्वच मंत्री महोदयांचं खरोखर हे विषय जे घेतलेले त्याबद्दल अभिनंदन करतो. विषय बरेच घेतलेले आहेत परंतु एवढं घेणं शक्य नाही किंवा त्याच्यावर बोलणं शक्य नाही. काही फक्त एक दोन विषय मी फक्त घेतो. आत्ताच उल्लेख केलेला आहे सन्माननीय सदस्यांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं घटनेचे शिल्पकार आणि महामानव छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचं आपलं सर्वांचं नातं अतूट आहे. छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांचं वडू बुद्रुक इथलं स्मारक, असे अनेक स्मारक जे आता पूर्णत्वाला येतील आणि सर्वांसाठी खुले होतील त्याची आपण सर्वजण प्रतीक्षा करत आहोत आणि आशा आहे की लवकर लोकार्पण त्याचं होईल. खऱ्या अर्थाने प्रश्न आहे पाण्याचा. अनेक हजारो लाखो वर्षापासून एक रेन शॅडोचा एरिया तयार झालेला आहे. अगदी कोल्हापूर जिल्हा जरी घेतला, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, आमचा नगर, इकडे म्हणजे सर्वच हा जो ट्रॅक आलेला आहे अगदी खाली औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर असेल किंवा मराठवाडा विदर्भ सर्वच एरिया तो असेल तर हा रेन शॅडोचा एरिया आहे. यामध्ये उल्लेख आलेला आहे की नदी जोड प्रकल्पाचा जे वायाला जाणारं पाणी आहे ते जर खरोखर यशस्वी झालो आपण आणि यशस्वी व्हायला काही अडचण वाटत नाही तर मराठवाड्याचा विकास होईल, दुष्काळी भागाचा विकास होईल. आणि आज जे पाण्याचे वादविवाद चाललेले आहेत की नगरचं पाणी खाली नको, खालचे लोक म्हणतात आम्हाला आलं पाहिजे, इकडे नाशिक जिल्ह्यातून पाणी गेलं पाहिजे, परंतु प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या हक्काचं पाणी आपल्याला मिळालं पाहिजे. या दृष्टीने जे वायाला जाणारं पाणी आहे ते जर आपण वळवलं तर खरोखर सुजलाम सुफलाम होईल हा एरिया आणि आपापच हे वाद मिटतील. दुसरा एक मुद्दा असा आहे की आता अनेक मोठ्या धरणामध्ये भलं जायकवाडीचा प्रकल्प असेल किंवा इतर प्रकल्प असतील तर गाळ खूप साचलेला आहे आणि त्यामुळे नॅचरली
गाळ साचल्यामुळे त्या धरणाची कपॅसिटी जी आहे पाणी साठवण्याची ती कमी कमी होत आहे. शहरीकरण वाढलेलं आहे, ग्रामीण भागाला पाणी मिळेनासं झालेलं आहे, अशी परिस्थिती आहे. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये माननीय अजितदादांच्या माध्यमातून अनेक बॅरेजेस या गोदावरी नदीवरती झालेले आहेत आणि त्यामुळे बाष्पीभवन जे होतं जायकवाडी प्रकल्प असेल किंवा मोठे प्रकल्पामधून तर ते थांबण्यासाठी मदत होते. आणि आपण सर्वांनी विचार केला पाहिजे की 30-40% जर पाणी बाष्पीभवन होत आहे म्हणजे पर्यायाने एक तर गाळामुळे कमी झालेला आहे एरिया, साठवण कमी व्हायला लागलेली आहे आणि बाष्पीभवन म्हणजे दुहेरी संकट आपल्या पुढे आहे. यावरती सुद्धा शासनाने तज्ज्ञ समितीच्या मार्फत काही विचार केला पाहिजे. आणि हा जर विचार झाला, मी एकत्रित जायचंय, 19 नाही होत, प्रकल्प मोठा असतो, 22ला झालं, 23ला झालं, पण बरोबर घेऊन जाण्याचं ते सारखे विसरतायत. हा मोठा प्रॉब्लेम आहे सध्याचा. नाही, आश्वासनच सभागृहातलं आश्वासन आहे त्यांचं. ते आश्वासन देतात ते पाळत नाही, तसा माझा अनुभव फार वर्षापासून आहे. अध्यक्ष महोदय, टोलच्या बाबतीतही आजही महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जनतेला टोल भरावा लागतोय. ज्यांची मुदत संपलेली आहे तिथंही टोलची वसुली अजूनही चालू आहे. त्यामुळे टोलमुक्त महाराष्ट्र ही जी घोषणा होती तीही पूर्ण करण्याची संधी या 5 वर्षात माननीय मुख्यमंत्र्यांना मिळेल अशी मला खात्री आहे. मराठी शाळा वाचू असं त्यावेळी आश्वासन होतं. आजही मराठी शाळांचा टक्का घसरतोय. महिलांच्या सुरक्षिततेवर जास्त मी बोलून वेळ घेत नाही, पण महिलांवर घरगुती हिंसाचार, अपहरण, लहान मुलींवर अत्याचार, मुलींचे बेपत्ता होण्याचे प्रमाण महाराष्ट्रात प्रचंड वाढलेले आहे. आणि गृहमंत्री म्हणून मला खात्री आहे की याची त्यांना जाणीव असेल. अध्यक्ष महोदय, लाडकी बहीण योजना फार चांगली योजना आपण काढली. 65 वर्षाच्या वरच्या महिला फार नाराज झाल्यात तुमच्यावर. 65 वर्षापर्यंत वरच्या ज्या महिला आहेत त्यांनाही याच्यात आपण घ्यावं. त्यांना त्यांचे कसं आहे, वय जास्त झालं, वयोश्री ठीक आहे, पण मला आपलं अभिनंदन केलं पाहिजे की आपण सभागृहात सांगितले की कोणती योजना आम्ही बंद करणार, सगळ्या योजना आम्ही चालवू, पूर्ण करू. हे जे आश्वासन आहे हे रेकॉर्डवर आपण दिलेलं आश्वासन आहे आणि मला खात्री आहे की हे आश्वासन महाराष्ट्रातल्या एकाही लाडक्या बहिणीचं नाव यादीतनं कमी न करता आपण पूर्ण कराल. आणि तुम्ही एकदा बोलला की ते करता असा माझा नाही, पण सगळ्यांना वाटते की तुम्ही बोललाय, माझं तुम्ही कमिटमेंटच पूर्ण करत नाही, त्यामुळे मी ते मान्य करणार नाही, पण तुम्ही आश्वासनं पूर्ण करू शकाल असा महाराष्ट्रात जनतेला विश्वास आहे. आता 14 साली काय सांगितलेलं, नितेश राणेंच्यासाठी सांगतो मी, उठायचं नाही, गडबडीत चिडायचं नाही. वक्फ बोर्डाच्या जमिनीवरील हे भारतीय जनता पक्षाच्या, तुम्ही किती साली गेला भाजपमध्ये? 19. हे 14 सालचं आश्वासन आहे, म्हणजे जाहीरनाम्यातलं आहे. वक्फ बोर्डाच्या जमिनीवरील अतिक्रमण काढून टाकून त्या जमिनी वक्फ बोर्डाला परत देऊ आणि वक्फ बोर्डाच्या बाजूने न्यायालयात लागलेले निकाल असतील त्याची कडक अंमलबजावणी करू असे आश्वासन जाहीरनाम्यात सांगितलेले होते. तुम्ही असेही सांगितलेले होते की धार्मिक नेत्यांसोबत चर्चा करून वक्फ बोर्ड मजबूत करण्यात येईल. आता माझ्याकडे कॉपी आहे, मी पाठवतो कॉपी. डिस्टर्ब नाही करायचं, मी कॉपी देतो ना. 2014च्या निवडणुकीत आम्ही जाहीरनामाच काढला नव्हता, वचननामाही काढला नव्हता. नाही काढलंच नव्हतं काही. नाही आणून द्या, काहीच अडचण नाही, तुम्ही आणून द्या, आम्ही काढलंच नव्हता. मी नंतर पाठवतो. माझ्याकडे आहे, प्रिंटेड आहे. मी प्रिंटेड असल्याशिवाय वेबसाईटवरून डाउनलोड केल्याशिवाय मी बोलूच शकत नाही.
मी फार पुराव्यानिशी आहे माझ्याकडे ते, पण ठीक आहे. आता भूमिका तुमची 180 डिग्रीमध्ये चेंज झाली आहे, माझं त्याच्याबद्दलही काय म्हणणं नाही. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणला पुतळा पडला, आपण गेलेलो सगळे मिळून, निलेशही आलेला, तुम्ही नव्हता होत त्या दिवशी. पण ह्याच्यात दोषींच्यावर काय कारवाई, काही चर्चाच नाही. पुतळा ज्यांनी केला त्याच्यावर काय स्कीम आहे, पण नवीन सिरीज सुरू झालेली आहे. मागची सिरीज आम्ही लँडस्लाइड विक्ट्री साजरी करत जिंकली. नव्या मालिकेची सुरुवात नागपूरच्या ग्राउंडवर झाली आहे आणि नागपूरचेच मुख्यमंत्री आता आमचे कॅप्टन आहेत. इथूनही आमच्या विकास आणि कल्याणकारी कामांची विजयी पताका फडकत राहील अशा प्रकारची ग्वाही मी आपल्याला या ठिकाणी देतो. येत्या 5 वर्षात जनतेला जे आश्वासनं दिलेली आहेत त्या पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू याचा विश्वास देखील व्यक्त करतो. कारण आम्ही 2.5 वर्षामध्ये नाताभाऊ कमीत कमी 5 वर्ष नाही त्याहीपेक्षा जास्तीच्या कालावधीचं काम केलं. कल्याणकारी योजना असतील, विकास असेल, आणि म्हणून महायुतीने ज्या योजना सुरू केलेल्या आहेत या योजनांपैकी कुठलीही योजना बंद होणार नाही. या सर्व योजना सुरू राहतील आणि येत्या काळात जनतेच्या कल्याणासाठी नवीन देखील योजना सुरू केल्या जातील. सर्वसामान्य लोकांचं जीवन उंचावणं, त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवणं, त्यांच्या आयुष्यात समाधान निर्माण करणं आणि राज्याला प्रगत आणि समृद्ध करण्यासाठी आमचं सरकार अहोरात्र काम करेल अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी मी देऊ इच्छितो. हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष गारटलेला दिसला, कारण अंबादासजी जनतेच्या प्रेमाची ऊब आम्हाला मिळाली, महायुतीला मिळाली.